देतो एवढ्या 3 झाल्यावर देतो, एवढ्या 3 झाल्यावर देतो. माननीय विरोधी पक्षनेत्यांनी 3 विषय या ठिकाणी मांडले आहेत. तिन्ही विषयाची नोंद या ठिकाणी घेतली आहे. पहिल्या विषयासंदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करण्यात येईल. दुसरा जो विषय आपण मांडलाय ते पैसे आपण ठेवलेले आहे आणि आता वेगाने त्यांच्या अर्जांचं साक्षांकन आपण करतोय. लवकरच उर्वरित सगळ्यांच्या खात्यामध्ये आपण पैसे जमा करू. थोडं मिशन मोडवर घेऊन आपण ते पैसे जमा करण्याचा प्रयत्न करू. आणि 3-4 दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांकडे एक साथीच्या रोगांबद्दल बैठक झाली आहे. त्यात कोविडची देखील चर्चा झाली आहे. तर त्या संदर्भात एक सविस्तर निवेदन या सभागृहात करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 11. तेवढ्या 3 लक्षवेधी झाल्यावर असतील ना ते सभागृहात, आपण मांडू त्यावेळेला. थांबतील ना ते, आता लक्षवेधी संपतील. अहो आता सांगितलं आपण 3 झाल्यानंतर देऊ ना तुम्हाला. सगळ्यांचंच महत्वाचं आहे, असं थोडंच चालतं. चला अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी प्रकल्प. ठीक आहे, सुनील प्रभूंनी सांगितलं तात्काळ त्याचे आदेश देण्यात येतील. शिंदे साहेब बोला. अध्यक्ष महाराज, 1987-88 बघा साली सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, आपण उत्तर देऊ नका, नाही तर वाढतं अजून. जरा थांबा. अध्यक्ष महाराज, 1987-88 साली विष्णुपुरी प्रकल्प लिफ्ट इरिगेशन योजना कार्यान्वित झालेली आहे. प्रकल्पाची क्षमता 83,000 दशलक्ष चौरस घनमीटर आहे. 28,000 हेक्टर जमीन भिजते आणि आता माझ्या मतदारसंघात ही 18,000 हेक्टर जमीन भिजते. अध्यक्ष महाराज, जे जे काही पंप होते तिथले जे 14 पंप आहेत ते सगळे निकामी झालेले आहेत. फक्त 2च पंप चालू आहेत आणि हा प्रकल्प गेले 32 वर्षापूर्वी झालेला आहे. आणि 32 अध्यक्ष महाराज, ठीक आहे, तपासून घेतो. चला चालू करा. अध्यक्ष महाराज, हा प्रकल्प 35 वर्षापूर्वी पूर्ण झालेला आहे. आपले 2016च्या आदेश आहेत. जो प्रकल्प 30 वर्षाच्या पूर्वी जास्त काळ झाला असेल तर त्याचं पुनर्जीवन करण्यात यावं. मी आपल्याला विनंती करू इच्छितो. 12 पैकी फक्त 3-4 पंप चालू आहेत आणि महाराज, अध्यक्ष महाराज, 18,000 हेक्टर जमीन भिजली पाहिजे, पण आता पाणीच येत नाही. परिणामी विसर्ग होत नसल्यामुळे शेतकऱ्याची फार गैरसोय होत आहे. 23 नोव्हेंबर 2016च्या निर्णयानुसार 30 वर्षानंतर ही सगळी सिस्टम बदलून नवीन करायला पाहिजे असे शासनाचे आदेश आहेत. मी आपल्याला नम्र विनंती करतो की माझ्या मतदारसंघातला 18,000 हेक्टर जे काही सिंचन आहे हे जर आपल्याला चालू ठेवायचं असेल, आपण ही त्याची जी स्टँडिंग कमिटी आहे, स्टँडिंग कमिटी समोर हा प्रस्ताव गेला होता, त्यांनी मंजूर केलेली आहे. याच्यापुढे SLTC स्टेट लेवल टेक्निकल ॲडवायझर कमिटी पुढे जाऊन शासनाकडे येईल. त्यावेळेस ही योजना मंजूर करून आम्हाला दिलासा द्यावा आणि आमच्या शेतकऱ्याचं जीवनमान त्याच्यापासून जे काही सिंचन होते ते बंद पडू नये. माझ्या जिल्ह्यातला टोटल 36,000 हेक्टरचं आणि माझ्या मतदारसंघातलं जे 18,000 हेक्टरचं आहे तेवढं सिंचन सुरू व्हावं याकरता मी आपल्या मार्फत माननीय इरिगेशन मिनिस्टरला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्यामसुंदर शिंदे साहेबांनी जो विषय मांडला ती वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे या ठिकाणी पंपाचं जे आयुष्य आहे ते 12 वर्ष एवढं असून आता योजनेला 30 वर्षापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे. आणि त्यामुळे विष्णुपुरी प्रकल्प हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. पण त्या संदर्भात या ठिकाणी पंपाचं आयुष्य असेल किंवा रायझिंग मेनच्या संदर्भातला विषय असेल, ही सगळी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच शासनाने त्या संदर्भात तात्काळ निर्देश दिलेले आहेत. आपण रायझिंग मेनचं काम देखील करणार आहोत आणि पंप बदलण्याचं काम देखील त्या ठिकाणी करणार आहोत. साधारणपणे रायझिंग मेन करता 100 कोटी रुपयाची तरतूद लागणार आहे. पंपांकरता 25 कोटी रुपयाची तरतूद लागणार आहे. असा 125 कोटी रुपये आपण
विष्णुपुरी प्रकल्पाला देण्याचा त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे। या संदर्भातला प्रस्ताव तयार झाला आहे। तो प्रस्ताव आता परिपूर्ण करून पुढच्या 1 महिन्यामध्ये SLTC पुढे मांडण्यात येईल। SLTC ला साधारणपणे 1 महिना कालावधी लागेल। त्यानंतर तो राज्य सरकारकडे येईल। राज्य सरकारला देखील 1 महिना लागेल। त्यामुळे एकूण 3 महिन्याचा कालावधी घेऊन विष्णुपुरी प्रकल्पामध्ये रायझिंग मेन आणि सगळे पंप बदलण्याच्या संदर्भात 125 कोटी रुपयाचा प्रकल्पाला मान्यता देऊन त्या संदर्भातले टेंडर काढण्यात येते। चला बोला अशोक चव्हाण साहेब। अध्यक्ष महोदय, कुठची अध्यक्ष महोदय, शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे, अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती आहे ज्याचं उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी तातडीने निधी उपलब्ध करून पंप नवीन बसवणं, त्याच्या पाईपलाईन्स करण्याच्या संदर्भामध्ये निश्चित कार्यक्रम आणि त्याला प्रशासकीय मान्यता आणि SLTCची मान्यतेबाबत सुतवाच केलाय। अध्यक्ष महोदय, मला या संदर्भात सांगायचं आहे की विष्णुपुरी प्रकल्पाची साठवण क्षमता 83.55 दशलक्ष घनमीटर आहे आणि बिगर सिंचनाचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये महानगरपालिका नांदेडचं 43.04 दशलक्ष घनमीटर आहे। MIDC नांदेड व साखर कारखाना मिळून 11.61 दशलक्ष घनमीटर आहे आणि ग्रामीण पाणी पुरवठ्यासाठी 2.29 असं मिळून 56.94 धलगमी एवढं पाणी बिगर सिंचनासाठी वापर करण्यात येत आहे। सगळ्यात चिंतेची बाब अशी आहे की महानगरपालिकेची जी लोकसंख्या आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे। या प्रकल्पातलं बरचसं पाणी फक्त आता शेती करता 26.61 दलगमी शिल्लक राहतंय आणि महापालिकेच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे। पाण्याचा वापर महापालिकेच्या क्षेत्रात होत आला आहे। मुद्दा एवढाच आहे की महापालिकेला पाणी द्यावंच लागेल, शहर लगत आहे, पाणी शहराला द्यावंच लागेल आणि म्हणून शासनाने मागील शासनाने मधल्या काळामध्ये 14 प्रकल्पांना 14/10/2019च्या अन्वये मान्यता दिली आहे। 14 प्रकल्पापैकी विष्णुपुरी प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रात फायदा होईल असे 4 प्रकल्प आहेत। डोलारा मध्यम प्रकल्प तालुका लोहा, गुंडा उमरा उमरा हा साठवण तलाव तालुका लोहा, हिंदोळा साठवण तलाव तालुका लोहा, लाडखुर्द साठवण तलाव तालुका कंधार। हे जे तलाव तातडीने त्याला प्रशासकीय मान्यता आहे। मध्यंतरी आपण सुद्धा बैठका घेतल्या होत्या आणि गोदावरी खोऱ्यामध्ये 19.29 अक्षर पाणी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये धोरणात्मक निर्णय झाला। गोदावरी खोऱ्यात पाणी उपलब्ध अशा प्रकारचा निर्णय शासनाने धोरणात मध्यंतरी चर्चा अशी पाणीच उपलब्ध नाही आहे, पण नंतर कालांतराने सिद्ध झालेलं आहे की गोदावरी खोऱ्यामध्ये 29.29 पाणी उपलब्ध आहे। हे पाणी उपलब्ध लक्षात घेता हे 4 प्रकल्प आणि किवळाचा साठवण तलाव पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे। तर हे जे प्रकल्प जर 4ही कार्यान्वित झाले तर शहराला हे पाणी आपल्याला जास्तीचं उपलब्ध होईल। विष्णुपुरी प्रकल्पाचं पाणी शहराकरता उपलब्ध होईल आणि या साठवण तलावाच्या माध्यमातून सुद्धा सिंचनाचाही सोय होऊन जाईल। आता दोन्ही प्रश्न मार्गी लागेल। त्यामुळे माझा ह्याच्यामध्ये सन्मान उपमुख्य प्रश्न असा आहे, हे जे साठवण तलाव जे मागे मंजूर झालेले आहेत याला सुद्धा आवश्यक ती तरतूद उपलब्ध करून हे जर मार्गी लावले तर प्रकल्पाच्या मध्ये सिंचन आणि बिगर सिंचन या दोघांचे बॅलन्स ठेवून आपल्याला पाणी शहराकरता आणि सिंचनाकरता उपलब्ध होऊ शकेल। या बाबतीमध्ये आपण निश्चित धोरण सांगणार का? माननीय अध्यक्ष महोदय, हा जो काही शंकररावजी चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प आहे ही वस्तुस्थिती आहे की याच्यामध्ये साधारणपणे 57 दलगमी पाणी जे आहे ते आपण या ठिकाणी बिगर सिंचनाला देतो। त्यामुळे सिंचनावर त्याचा एक मोठा परिणाम आहे आणि विशेषतः आता नांदेड शहराची लोकसंख्या वाढते आहे, काही उद्योग येत असल्यामुळे MIDCची मागणी त्या ठिकाणी पाण्याची वाढते आहे आणि म्हणून भविष्यात याचा एक मोठा परिणाम हा सिंचनावर निश्चितपणे होणार आहे आणि म्हणून या संदर्भात सिंचनावर परिणाम होऊ नये म्हणून 17 दलगमी क्षमतेच्या किवळा साठवण तलावाचं काम आपण हाती घेतलं होतं। ते काम आता प्रगतीपथावर या ठिकाणी आहे आणि तसंच सन्माननीय साहेबांनी या ठिकाणी चव्हाण साहेबांनी ज्याचा उल्लेख केला की गोदावरीच्या खोऱ्यात 19.29 अब्ज घनफूट पाण्यातनं नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 40 प्रकल्पांना मान्यता आहे आणि त्यापैकी जवळपास 14 वेगवेगळे जे प्रकल्प आहेत त्यापैकी त्यांनी ज्याचा उल्लेख केला डोलारा तालुका लोहा, हिंदोळा तालुका लोहा,
गुंडा तालुका लोहा आणि लाटखुर्द तालुका कंधार हे 4 प्रकल्प जर आपण हाती घेतले तर त्या संदर्भात त्याला निश्चितपणे आपल्याला हे जे काही सिंचनाचं डेफिसिट तयार झालंय हे दूर करता येईल. आणि म्हणून या संदर्भात मी स्वतः बैठक घेतली आणि आता यापैकी हिंदोळा आणि लाटखुर्द या प्रकल्पांच्या पाणी उपलब्धता प्रमाणपत्र जे आहे ते आता डिसेंबर 2022 मध्ये आपल्याला मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आता आपण पुढे जातो. डोलार आणि गुंड हे जे 2 प्रकल्प आहेत यामध्ये मुख्य अभियंता यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते. त्या मुद्द्यांची पूर्तता करून त्याचा अहवाल सादर करण्यात येतोय आणि मग त्यानंतर पहिल्या 2ला जिथे पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्या ठिकाणी पुढची सगळी कारवाई करून प्रशासकीय मान्यतेपर्यंत ते आणण्यात येईल. ज्या 2 मध्ये काही पॉइंट्स रेज झाले आहेत त्या पॉइंट्सचं सॅटिस्फॅक्शन करून ते 2ही प्रशासकीय मान्यतेला आणण्यात येतील आणि आपली जी पद्धत आहे SLTC आणि मग प्रशासकीय मान्यता आणि त्याला उर्वरित निधी देणं तर याला प्राधान्याने निश्चितपणे हे काम हाती घेण्यात येईल. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 12 लक्षवेधी क्रमांक 12 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या सभागृहाचं आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचं लक्ष वेधू इच्छितो की आमचा कन्नड मतदारसंघ हा खानदेशपट्टा, काळी भुई, घाटमाता, गवताळाभयारण्य अशा 3-4 टप्प्यामध्ये वाटला गेलेला आहे आणि तिथं कायम मागच्या वर्षी सुद्धा खूप अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि नदीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आमच्या मतदारसंघामध्ये तर 2-3 घरांना एक छत फोडावं लागलं, स्लॅब तोडावं लागलं, तेव्हा लोकांचा जीव वाचावा लागला आम्हाला. आणि अशा पद्धतीने माननीय जयंत पाटील साहेबांचा पण दौरा झाला, सर्व अधिकारी हजर होते, सर्व प्रस्ताव आपल्या मंत्रालयात हजर आहे, पूर्ण केलेले. तर आपल्याला जास्त त्याला संरक्षण भिंत जर दिल्या शिवना टाकाय असो, गोंदेगाव, बनोटी, सर्व गावागावामध्ये, विश्वर गावामध्ये जर संरक्षण भिंत दिली, तात्काळ केली तर जीव वाचतील. नाही तर येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. खूप म्हशी, गुरं खूप होऊन गेले. तर मंत्री महोदयांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ताबडतोब त्याची सुप्रमाण किंवा काय असेल निधी त्याला उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून पुढे येणाऱ्या काळात होणार नाही की जीवितहानी. सन्माननीय सदस्य उदयसिंग राजपूतजींनी जो विषय मांडला ती वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी एकूण 20 ठिकाणी अशा प्रकारे ही पूर संरक्षक भिंत बांधणं आवश्यक आहे. त्या संदर्भात 20 पैकी 11 ठिकाणचे एस्टिमेट आम्ही तयार केलेले आहेत. या 11 एस्टिमेटला पुढच्या 3 महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. 9 ठिकाणचं एस्टिमेट तयार करण्याची कारवाई चालली आहे. त्या 9 ठिकाणचं एस्टिमेट तयार झाल्यानंतर ते सादर झाल्यावर त्याच्या पुढच्या 3 महिन्यामध्ये त्याला देखील मान्यता देण्यात येईल आणि ही कामं हाती घेण्यात येतील. बच्चू कडूजी. अध्यक्ष महोदय, आपण पूर संरक्षण भिंत बांधतो ते गावाला, नदीला लागत गावं असतं. याच्यामुळं काय झालं, काही ठिकाणी जर अति पावसामुळं शेतीच वाहत गेलेली आहे, काही ठिकाणी नदीला वळण पण करायचं आहे, वेगळ्या वळणानं न्यायचं, नाही तर गाव पूर्ण चारईकडून घेरल्या जातं. अशा ठिकाणी काही भूसंपादन करण्याची गरज आहे. ते भूसंपादन पूर संरक्षण भिंतीच्या एस्टिमेट मध्ये कसं घेता येईल ते पाहणं फार गरजेचं आहे. तसं धोरण आखणं गरजेचं आहे. ते केलं नाही तर मोठी हानी भविष्यात होऊ शकतं. एस्टिमेट वाढतं तर काही गाव आहे असे, तर त्यासाठी आपण निर्णय घ्यावा. सन्माननीय बच्चू भाऊंनी जो विषय मांडलाय जरूर तपासून पाहण्यात येईल आणि जिथे आवश्यक असेल त्या ठिकाणी तो निर्णय करण्यात येईल. ना अध्यक्ष महाराज, पुराचे नेहमीच तक्रारी असतात, पाऊस किती पडेल माहीत नाही, पण पुराचं पाणी आपल्याला ठिकठिकाणी अडून थांबवलं पाहिजे. मग ते सिमेंट मंदिरे असेल, केटीवेर असेल, पाझर तलाव असेल किंवा आणखी कुठल्या मार्गाने, म्हणजे दोन्ही उद्देश आपले साध्य होतील. पूरही कमी होईल आणि शेतीलाही पाणी मिळेल. तेव्हा असे जे ओढे किंवा नद्या असतील अशा तर सर्व नद्यांचं सर्वेक्षण करून जिथं पाणी अडवता येईल तिथं पाणी अडवायचा एक आपण मोठा प्रोग्राम हाती घ्याल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानांनी जी सूचना केली आहे जरूर त्या सूचनेचा विचार करण्यात येईल. आणि आता जलयुक्त शिवार 2 आपण सुरू करतोय, त्याच्यामध्ये मेजर कंपोनंट्स हेच आहेत. त्यामुळे त्याचाही आराखडा तयार करताना या सगळ्या गोष्टींचा जिथे जिथे अंतर्भाव करणं शक्य आहे तो केला जाईल. चला, लक्षवेधी क्रमांक 13. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 13.
अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, ही टेंबू योजना 1996 साली मंजूर झाली. जवळपास 25 ते 26 वर्ष या योजनेला मंजुरीनंतर झालेली आहे. आत्तापर्यंत जी मूळ योजना आहे त्या योजनेमधलं 80 ते 90% काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्या लगत असणारे माझ्या मतदारसंघातले खानापूर आणि आटपाडी तालुक्यातले जे वंचित गाव आहे त्यासाठी आता उत्तर उपमुख्यमंत्री महोदय देत आहेत. तर मागच्या वेळेला ते मुख्यमंत्री असताना मी त्यांना विनंती केली होती आणि मला विनंती करायची आहे चव्हाण साहेबांना वट्टेवटी साहेब, तुम्ही ही योजना बघायला या आणि त्यातनं झालेला बदल पण बघायला या. ऊस, द्राक्ष, डाळिंब, चला त्यांना डिस्टर्ब करू नका. माझे मंत्री महोदय, नाही 19 साली मी त्यावेळेचे मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं ते सुधारित काही राहिलेली गावं आहेत, वंचित गावं आहेत, ते त्याचा समावेश करावा आणि योजना मंजूर करावी अशी विनंती केली. त्याच्यानंतर पुन्हा काही गावं वाढली आणि जत तालुका, सांगोला तालुका, खटाव तालुका, मान तालुका या गावांचा पण दुष्काळी भाग असल्यामुळं माझ्या मतदारसंघाला लगत असल्यामुळं त्या समावेश झालेला आहे आणि या सगळ्याची योजना तयार होऊन तांत्रिक मान्यता म्हणून SLTCकडं आता आलेलं आहे. माझी उपमुख्यमंत्र्यांना विनंती ही आहे अध्यक्ष महोदय की SLTCचे 8 दिवसात ती योजना मंजूर करून घेऊन प्रशासकीय मान्यतेसाठी 1 महिन्याच्या आत किंवा 15 एप्रिलपर्यंत त्याला प्रशासकीय मान्यता मिळेल का आणि 25 एप्रिलपर्यंत निविदाची कार्यवाही सुरू होईल का? अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे टेंभू योजना ही मागच्या काळामध्ये आपण प्रधानमंत्री योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करून जवळपास त्या योजनेचा प्रमुख भाग संपवलेला आहे. 80% आता सिंचन क्षमता ही त्या ठिकाणी वापरात देखील येते. आता ही विस्तारित योजना आहे. याच्यामध्ये साधारणपणे 109 गावं आणि 41,000 हेक्टर असं याच्यामध्ये भाग येतो आहे. जवळजवळ 2,400 कोटी रुपये त्याकरता आपल्याला लागणार आहेत. ही जी काही विस्तारित योजना आहे, काय झालं की आपण मागच्या काळात प्रधानमंत्री योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे PDN पद्धत स्वीकारली आणि PDN पद्धत स्वीकारल्यामुळे मूळ जे पाणी उपलब्धता आपल्याला होणार होतं त्यापेक्षा जास्त पाणी उपलब्ध व्हायला लागलं PDN मुळे. आणि म्हणून मग या योजनांमध्ये अतिरिक्त पाणी असल्यामुळे हे अतिरिक्त गावं त्याच्यामध्ये आपण समाविष्ट करू लागलो आहेत. तर या संदर्भात सन्माननीय बाबरसाहेब, ही जी तिसरी सुप्रमा आपल्याला द्यायची आहे, ही सुप्रमा आपण जो टाइम टेबल सांगितला त्याच्यात थोडं पुढे जाईल. साधारण एप्रिल महिन्याच्या एंड पर्यंत SLTC ची मान्यता आम्ही घेऊ आणि त्याच्यानंतर 1 महिन्याच्या आत SLTC ची मान्यता झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत प्रशासकीय मान्यता याला देऊ आणि मग त्याच्यानंतर टेंडरची कारवाई करू. चला जयंत पाटील साहेब. हो दे त्यांचं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं प्रधानमंत्री सिंचन योजनेमध्ये हे घातलेलं आहे. आता हे अतिरिक्त जे आहे, टेंबू योजनेला 27 वर्ष पूर्ण व्हायला लागली. या योजने एवढे अडथळे दुसऱ्या कोणत्याही योजनेत पूर्वी आले नाही. आपण ज्यावेळी या बाजूला बसून महाराष्ट्राच्या बॅकलॉगचा इश्यू काढत होता त्यावेळी या टेंबू योजनेचा गळा दाबण्यात आला आणि मी स्वतः या अनिल बाबर सन्माननीय सदस्यांना घेऊन तत्कालीन राज्यपालांच्याकडे 10 ते 12 वेळा गेलो. त्यानंतर 1500 कोटी रुपये दुष्काळी कामासाठी म्हणून मिळाले, तेही पुन्हा वळते करून घेतले. पुन्हा टेंबू योजनेचा 25-27 वर्ष ही योजना चालू आहे. माझीच माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आता या योजनेचे उरलेले भाग राहिले. तासगाव तालुका आहे, खटाव मानचा भाग काही राहिला आहे, इकडं पंढरपूर आहे, सांगोल्यातली काही गावं असतील आणि खानापूर आटपाडी तालुक्यातली जी थोडीशी उंचावरची गाव आहेत,
या गावांना आणखीन 25 वर्ष थांबायला न लागण्यासाठी प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये हा उर्वरित भाग घालून 2 वर्ष टाइम बाउंड प्रोग्राम करून ही योजना पूर्ण जर केली तर उरलेली गावं 25 वर्ष थांबली. उरलेले ह्यांना तर काय मिळणारच नव्हतं. ते मागच्या काळात आपण त्यांना अतिरिक्त 8 TMC पाणी मी जलसंपदा मंत्री असताना देऊ केलं आणि त्याचं डिझायनिंग पूर्ण झालंय. 1 वर्षापूर्वी परवानगी दिलेली आहे. अजून खरं म्हणजे SLTCचा बराच वेळ झालेला आहे. माझी विनंती सत्वर याची कारवाई व्हावी. आपण सांगितलंय त्याला 1 महिन्याच्या आत करू. माझे म्हणणं हे सतत अव्याहतपणाने निधी मिळण्यासाठी प्रधानमंत्री सिंचाई योजनेला एक्सटेन्शनचा भाग करावा. अन्यथा महाराष्ट्र शासनाच्या बजेटमध्ये खास बाब म्हणून दरवर्षी नियोजनबद्ध पैसे खर्च करेल का शासन? माननीय जयंतराव, आपल्यालाही कल्पना आहे की याला सगळ्यात जास्त पैसा हा 15 ते 19 या कालावधीत मिळाला आणि आपल्या लक्षात असेल की विशेषतः तेव्हाचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आमचा विशेष उल्लेख करून सत्कार स्वर्गीय गणपतराव देशमुखांनी केला की मी जन्मभर ज्या गोष्टी करता लढलो त्या ठिकाणी आपण PDN पद्धतीनं टाइम बाउंड पद्धतीनं 3 वर्षामध्ये 50,000 एकराला त्या ठिकाणी पाणी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. त्यामुळे आपण जी अपेक्षा व्यक्त केली आहे निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू की प्रधानमंत्री योजनेमध्ये याचा प्रस्ताव पाठवू. तिथे तो समाविष्ट झाला तर फारच चांगलं, नाही झाला तर राज्याच्या निधीतनं त्याला पैसा उपलब्ध करून देण्यात येईल. चव्हाण साहेब. टेंबू योजना ही सांगली, सोलापूर आणि इतर भागाकरता जीवनदायी योजना आहे आणि तिथलं सगळं अर्थकारण बदललेलं आहे आणि त्याबद्दल जो निर्णय घेण्यामध्ये ज्यांचा सहभाग असेल त्याचा त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, हे टेंबू बॅराजची भिंत ही कराड तालुक्यात आहे आणि टेंबू बॅराजचं सगळं बॅक वॉटर हे कराड शहरात येतं, माझ्या मतदारसंघात येतं. आता अध्यक्ष महोदय, काय होतं की टेंबूला विजेची बिलं न भरण्यामुळे कित्येक वेळेला पाण्याचा उपसा वेळेवर होत नाही आणि सगळं बॅक वॉटर कराड शहरात थांबतं आणि कराड शहराच्या 2 नगरपालिकेचं, कराड आणि मलकापूर या दोन्ही नगरपालिकेचं वेस्ट वॉटर जे आहे, अजून आपण काही सगळं काही व्यवस्था केलेली नाही सांडपाणी सोडायची, ते सगळं जातं आणि त्यामुळं कराड शहरामध्ये तिथूनच पाण्याचा उपसा होतो दोन्ही नगरपालिकांचा आणि त्यामुळं कराड शहरामध्ये काही काळापूर्वी म्हणजे आजार आले होते. जॉन्डिसचा आजार झाला होता आणि बरेच आजार होतात जर पाणी वेळेवर उपसलं गेलं नाही तर. आता त्यात उपाययोजना काय? मी 2-3 वेळेला तत्कालीन मंत्री महोदयांच्या पण घेतलेला आहे. 2 ठिकाणी कराड आणि मलकापूर नगरपालिकेचा जो उपसा होतो त्याच्या अलीकडं म्हणजे ऑन दी हेडवॉटर साईड जर एक वारुंजी गावामध्ये एक बराज आहे, ते बराज जर पूर्ण केलं तर इंटेक वेलचा आणि या पाणी साठवाचा संबंध तुटेल आणि फक्त पावसाळ्यात पण तिथे पाणी येईल आणि मग आरोग्याचा प्रश्न उपस्थित होणार नाही. कारण अजूनही नगरपालिकेचं वेस्ट वॉटर आपण पाण्यात सोडतोय सगळं. त्यामुळे पहिली त्यात गोष्ट असते की टेंबूचा उपसा व्यवस्थित वेळेवर होत नाही कारण विजेच्या बिलाचे अनेक प्रश्न आहेत आणि त्याचे परिणाम कराड शहराला मलकापूर नगरपालिकेला भोगावे लागतात. त्याकरता आपण आपल्या स्तरावर मिटिंग घ्या किंवा पर्यावरण मंत्र्यांना बोलवा किंवा करा. बाळासाहेब पाटील तिथले आमदारी आहेत त्या भागातले, तर आपण जर केलं तर आमचा प्रश्न सुटेल. म्हणजे टेंबूला विरोध नाही, टेंबूला आणखी आपण पैसे द्यावेत, पण त्या योजनेमध्ये हा कराड शहराचा प्रश्न आपण सोडवणार. कारण त्या दुसरा प्रश्नच आहे की अजूनही टेंबूमुळं या बॅक वॉटरमुळं कराड शहरातल्या ज्या लोकांच्या जमिनी बुडलेल्या आहेत त्यांना अजूनही पूर्णपणे मोबदला दिलेला नाही. तो सर्व मोबदला वेळेवर मिळेल का? सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी 2 विषय या ठिकाणी उपस्थित केले आहेत. एक तर टेंबूच्या वॉलच्या पाठीमागे जो कराडचा भाग आहे तिथे जे काही बॅक वॉटर येतं त्याच्यामुळे जे नुकसान येतं आणि त्याच्यावर उपाययोजना देखील आपण सांगितलेली आहे. तर आपण जी सांगितलेली उपाययोजना आहे ती वेगानं करण्याच्या संदर्भात सूचना देण्यात येतील, जेणेकरून आपण सांगितलं त्या बराचचं काम पूर्ण करून त्याला होल्डिंग सारखा त्याचा वापर आपल्याला करता येईल आणि त्यामुळे मग इथे ओव्हरफ्लो होऊन ते बॅक वॉटर जाणार नाही. तर जरूर याला कामाला गती देण्यात येईल आणि ज्यांची नुकसान झालेलं आहे आणि ज्यांचं सर्वेक्षण झालं प्रस्ताव आलाय पण पैसे मिळाले नाहीत त्यांना पैसे तात्काळ देण्याच्या संदर्भात सूचना देण्यात येतील. झालं ना आता. अध्यक्ष महोदय, टेंबू योजनेचं पाणी हे कराड तालुक्यामध्ये टेंबू या गावी अडवलेलं आहे
ते पाणी दुष्काळी भागाला जात असताना कराड तालुक्याच्या 2 गावाला त्याचा लाभ अध्यक्ष निश्चित होतो. पण अध्यक्षमध्ये कराड तालुक्यामध्ये एक असं गाव आहे शामगाव की ज्या गावाच्या शेजारून या ठिकाणी बोंबवडे तलावामधून पाणी हे खानापूर तालुक्यात जातं, खाली आटपाडीपर्यंत जातं. अध्यक्षमध्ये तिथला लोकप्रिय नात्याने मी वारंवार मागणी या ठिकाणी केली आहे, अलीकडेही केली आहे की त्या शामगावला अध्यक्षमध्ये पाणी देण्यासाठी आपण ती योजना लवकर हातामध्ये घेणार आहात का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्षमध्ये तपासून पाहण्यात येईल, कारण आता माझ्याकडे त्याची माहिती नाही आहे. तपासून पाहण्यात येईल आणि जयंतरावचा सल्ला घेण्यात येईल आणि अध्यक्षमध्ये त्यानंतर त्या संदर्भात योग्य निर्णय करण्यात येईल. ठीक आहे, लक्ष झालं आता. पास बोला. थांबा थांबा, तुम्ही टेंबूवर बोलणार आहात उल्लेख का? केला की अध्यक्ष महोदय, त्या योजनेला 96 साली मंजुरी मिळाल्यानंतर मधल्या काळामध्ये अनुशेषाच्यामुळं काही अडचणी तयार झाल्या, जयंतरावांनी उल्लेख केला. पण मी मुद्दामून सांगेन की त्यावेळेला फडणवीस साहेब आमदार होते, त्यामुळं ज्या कारणासाठी, ज्या मतदारसंघासाठी, ज्या भागासाठी निवडून आले ते तिथले प्रश्न मांडायचा त्यांनी प्रयत्न केला. पण 14ला मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा दृष्टिकोन बदलला. राज्याच्या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे हे लक्षात घेऊन त्या योजनेला गती दिली आणि केंद्र सरकारमध्ये बळीराज्यामध्ये त्याचा समावेश केला, जपलं. आता आमची तुम्हाला विनंती अशी की तुम्ही सुद्धा 8 TMC पाणी मंजूर करून दिलं, पण करेक्ट कार्यक्रमाच्या नादामध्ये त्याला पुढचं मान्यता द्यायची राहिली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझं पूर्ण उद्या ना, माझी विनंती अशी की सुप्रीमा देत असताना थोडा वेळ लागत असला तर पहिल्या दुसरी सुप्रीमा झाले ते 4000 कोटीची आहे, आता 3600 कोटी फक्त खर्च झालेले आहेत. तर तोपर्यंत आपण निविदा काढल्या तर त्या सुप्रीमामध्ये सुद्धा काही कामं होऊ शकतील त्या दृष्टीने, कारण पावसाळ्याच्या आत कामं सुरू झाली तरच काम होणार आहे. तर त्या दृष्टीनं प्रयत्न करावा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की यामध्ये सुप्रीमामध्ये तिसरी सुप्रीमा होत असताना त्याला लाभक्षेत्राच्या विकासाचा सुद्धा समावेश करण्यात यावा, तो करण्यात येईल का? उत्तर घेऊया. मुळात जरी 400 कोटी रुपयाचा आपल्याकडे स्पेस असला तरी एकदा प्रकल्पाची नीट मान्यता घेतल्यानंतरच काम सुरू करणे योग्य असतं. मी आज एवढंच आश्वस्त करतो की अजून 15 दिवस अलीकडे कसं आणता येईल हा प्रयत्न आपण करू आणि लवकर त्याचं टेंडर कसं काढता येईल हा प्रयत्न आपण करू आणि उर्वरित काम जे आपण सांगितलं ते तपासून पाहण्यात येईल. खुलासा करतो, श्रीयुत सन्माननीय सदस्य बाबर यांचं म्हणणं करेक्ट कार्यक्रमामुळे पुढे झालं नाही. आपल्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही माझ्याकडं आला, आपण त्याची सगळी व्यवस्था केली. 29/4/2022 फेर नियोजनाद्वारे 8 TMC पाणी आपण उपलब्ध करायचा निर्णय केला. एप्रिल महिन्यात तुम्ही एकनाथ शिंदेच्या बरोबर राहून जो कार्यक्रम चालू केलेला तो मला जर कानात सांगितला असता तर त्याच्या लवकर आपण गती दिली असती. त्यामुळे त्यानंतर जूनमध्ये आपलं सरकार केलं. म्हणून मी मगाचपासून सांगतोय की इरिगेशनच्या प्रकल्पांना डिझाईन करण्यासाठी, त्याचे एस्टिमेट, कॉस्ट एस्टिमेट करण्यासाठी साधारण 7-8 महिन्याचा वेळ जातो. त्यामुळं याच्याशी दिरंगाई, उशीर झाला ह्याच्याशी माझा काही संबंध नाही. आणि संबंध मी उपमुख्यमंत्र्यांचा आहे असंही म्हणत नाही, कारण ती प्रोसिजरच आहे. त्यामुळं तुमचा जो हेतवारूप आहे तो तुम्ही मागं घेतला तर जरा जास्त बरं होईल असं मला वाटतं. ठीक आहे. नाही, आता एक फक्त रुलिंग देऊ दे मला. सकाळी सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी इकडे एक मुद्दा मांडलेला, सन्मान्य केसरकर साहेब मंत्री महोदय सभागृहात उपस्थित नव्हते, त्यामुळे तो प्रश्न आपण राखून ठेवून नंतर घेणार होतो. सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी असं सांगितलं की आपल्या सभागृहात अथवा विधिमंडळात असा पायंडा नाही आहे की प्रश्न राखून, मंत्र्यांच्या अनुपस्थितीमुळे प्रश्न राखण्यात येतो असा पायंडा नाहीये. याबद्दल मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की या सभागृहाच्या कामकाजापेक्षा जास्त महत्वाचं कोणतंही कामकाज नाहीये, याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नाहीये. असं असतानाही
आपल्याकडे वरचं सभागृह आहे, खालचं सभागृह आहे, मंत्री महोदयांकडे इतर कार्यकारी अधिकारी म्हणूनही कामकाज आहे. आणि असं असताना आपण ह्यापूर्वीही या संदर्भात प्रश्न राखून ठेवले आहेत आणि त्या संदर्भातली माहिती मी सभागृहाला देऊ इच्छितो. नागपूर अधिवेशनात 2022च्या अल्पसूचना प्रश्न कामकाज पत्रिकेत दर्शवण्यात आला होता. मंत्री अनुपस्थित असल्यामुळे प्रश्न राखून ठेवून प्रश्नोत्तर शेवटी घेण्यात आला. 1. त्यानंतर विधिमंडळात विधान परिषद विधानसभा दोन्ही येतात. विधान परिषदेत दिनांक 11/30/2022 रोजी अशा प्रकारे मंत्री महोदय अनुपस्थित असल्यामुळे प्रश्न राखून ठेवण्यात आला होता आणि त्या संदर्भातलं रुलिंगही आपल्याकडे आहे. हे मान्य सभापती, मी सभागृहाला सांगू इच्छितो की माननीय उपमुख्यमंत्री तथा वृत्तमंत्री आज दिनांक 2022-23च्या अर्थसंकल्पीय सभागृहातला मांडणार आहेत. त्याकरिता अन्य कामात व्यस्त असल्यामुळे मी सदर तारांकित प्रश्न राखून ठेवत आहे. सदर तारांकित प्रश्न नंतर चर्चेला घेण्यात येईल. त्यामुळे हे रेकॉर्डर जाणं चुकीचं ठरेल की असा आपल्याकडे प्रेसिडेंट पायंडा नव्हता. त्यामुळे आता पुढे जाऊया. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. सन्माननीय जलसंपदा मंत्र्यांच्या कडेच हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचं उत्तर देऊ शकतात ते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र जलसंपदा विभागाची संमती न घेता आपल्याकडे जे कॉमन सोलापूर जिल्हा आणि कर्नाटकची बॉर्डर कॉमन जे वॉटर स्टोरेजेस आहेत त्या ठिकाणी विशेषतः मरगूर तालुका इंडीमध्ये आणि 2-3 ठिकाणी अध्यक्ष महोदय सोलापूर शहरासाठी आपण पाणी ज्यातून घेतो त्या ठिकाणी कर्नाटक शासनाने जवळपास 570 HP नवीन पंप हाऊस बांधून त्या ठिकाणाहून पाणी उपसा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आजच सोलापूरला 4 दिवसातनं पाणी मिळतं. रोज पाणी सोलापूरला देत नाही आपण. त्यातनं हे पाणी जर पळवलं गेलं तर अध्यक्ष महोदय कर्नाटकने आपली परवानगी घेतलेली नाही. परस्पर त्यांनी ड्रिंकिंग वॉटरच्या नावाखाली मोठे पंप स्टोरेज बांधलेत. पण आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं एक मोठं शहर सोलापूर शहर, त्या शहराची पाणी पुरवठा धोक्यात येतोय. म्हणून सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की त्यांनी तात्काळ त्यात लक्ष घालावं. आणखीन एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय आहे, तो म्हणजे अध्यक्ष महोदय मागील अनेक दिवसापासून संशोधक विद्यार्थी कृती समिती यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन आदी छात्रवृत्ती अंतर्गत सर्व पात्र 861 विद्यार्थ्यांना सरसगट फेलोशिप मंजूर करण्याच्या मागणीसाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने बार्टी प्रशासनाने 26 डिसेंबर 22, 1 फेब्रुवारी 23 रोजीच्या पत्राद्वारे 861 विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्याबाबत लवकरात लवकर आदेश निर्गमित करावा म्हणून सांगितलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यात लक्ष घालावं ही दुसरी विनंती. तिसरा आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, बेदाण्याच्या किमती खाली पडलेल्या आहेत आणि अध्यक्ष महोदय तासगाव, पंढरपूर या भागात बेदाण्याचे सौदे सर्वात जास्त होतात. पण अध्यक्ष महोदय द्राक्षाच्या किमती आता खाली पडल्यात आणि बेदाणा देखील आता फार मोठ्या प्रमाणात म्हणजे मागच्या 15-20 दिवसात 40 रुपयाने बेदाण्याचे दर घसरलेत आणि एक फार मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय आता बेदाणा किलोला 50 रुपयाला वगैरे विकला जातोय. माझी विनंती यासाठी आहे की ठीक आहे मार्केट आहे, आपल्याला काही करता येत नसेल तरी पोषण आहारात जर द्राक्ष आणि बेदाणा पोषण आहारात इन्क्लूड करण्याचे आदेश जर दिले तर काही काळ बेदाण्याच्या पडत्या किमती याला नियंत्रण होईल आणि पोषण आहारात बेदाणा दिला तर द्राक्ष उत्पादकांना दिलासा होईल. त्यामुळे पोषण आहारात बेदाणा देता येईल का याची शक्यता बघून शासनाने बेदाण्याचा पोषण आहारात त्वरित समावेश करावा अशी माझी शासनाची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, देतो मला मगाशीच मी सांगितलं की लहान लहान गरीब लोकांसाठी जी योजना आहे शिवभोजन उपमुख्यमंत्री, ते 5-5, 6-6 महिन्याचे पैसे मिळाले नाहीत.
तर त्याच्याबद्दल आपण त्वरित कारवाई करून ते पैसे मिळावे ही एक विनंती. दुसरं, काल एका महत्त्वाच्या चॅनलवर सतत चालू होतं की 100 दिवसामध्ये काहीतरी 900 अपघात झालेले आहेत. त्या तुमच्या 101 दिवसात 900 अपघात झालेले आहेत ते समृद्धी महामार्गावर. त्याच्यात 31 लोक हे ठार झालेले आहेत. आता आपण त्याच्यावर काही कारवाई करणार आहात, म्हणजे काहीतरी सुधारणावर. परंतु हे अपघात ताबडतोब थांबण्यासाठी आपण ताबडतोब काही उपाययोजना करणार का? आणि शेवटचा, उपमुख्यमंत्री महोदय, मी आपल्याला पत्र दिलेलं आहे. उपमुख्यमंत्री महोदय, हे जे काही महामंडळ जे आहेत किंवा त्यांचे जे विभाग आहेत त्यांच्या पैसे जे काही निधी वाटपामध्ये फार असमानता आहे. उदाहरणार्थ, तारतीला 300 कोटी, बार्टीला 350 कोटी, सारथीला 300 कोटी, पण महाज्योतीला मात्र 55 कोटी रुपये. हे अध्यक्ष महोदय चुकीचं आहे. महाज्योती 54% लोकांचं प्रतिनिधित्व करते, तिथे 55 कोटी. माझं म्हणणं असं की इतरांना तुम्ही द्या, इतरांच्या बरोबरीने तरी ताबडतोब जे आहे ह्या महाज्योतीला दिलं पाहिजे. महामंडळाच्या बाबतीमध्ये तेच आहे अध्यक्ष महोदय. इतर मागासवर्गीय महामंडळाला 47.5 कोटी, अण्णासाहेब आर्थिक महाविकास मंडळाला 300 कोटी, महात्मा फुले मागासवर्गीय म्हणजे दलित समाजासाठी 200 कोटी द्या त्यांना. पण त्याच्या बरोबरीनं जे आहे इतर मागासवर्गीयांना सुद्धा जे आहे त्या महामंडळाला सुद्धा तेवढेच पैसे द्यायला पाहिजे. तर आपल्याद्वारे जे आहेत, आपण जर आजच सांगितलं मला, तर त्याच्याबद्दल फार असंतोष आहे की आज मी एवढं तुम्हाला सांगितलं की समान वाटप जे आहे त्या सगळ्यांना कमीत कमी व्हावं. तर अध्यक्ष महोदय, त्या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री लक्ष घालतील का? नाही अध्यक्ष महोदय, कुठेही चुकीच्या गोष्टी बाहेर जाऊ नये म्हणून भुजबळ साहेब, काही महामंडळांना आपण मागच्या पुरवणीत पैसे दिले, पुरवणीत दिलेले पैसे खर्च झालेले नाहीत म्हणून आता बजेटमध्ये आपण त्यांना कमी पैसे दिले, कारण त्यांच्याकडे पुरवणीत पैसे घेतले होते आपण. आणि जसं इतर मागासवर्गीय महामंडळ 1000 कोटी रुपयाची आपण त्यांना तरतूद केलेली आहे, 47 कोटीची नाही आहे, त्याची तरतूद मोठी आहे. पण ती काही तरतूद पुरवणीत येते, काही तरतूद आता येते, आणि ज्यावेळेस खर्च होत नाहीत त्यावेळी आपण मग थोडे पैसे कमी ठेवतो. कुठेही कुठल्याही महामंडळावर अन्याय होऊ देणार नाही आणि इतर मागासवर्गीय महामंडळावर तर बिलकुल होऊ देणार नाही. आपण काळजी करू नका. त्यांचे जेवढे प्रस्ताव येतात आमच्याकडे त्या सगळ्या प्रस्तावांना आपण मान्यता देतो. तसंच आपण महाज्योतीलाही पुरवणीमध्ये पैसे दिलेले आहेत, आताही दिलेले आहेत, आणि पुन्हा त्यांनी खर्च केले तर आता जी पुरवणी येईल त्यात पुन्हा त्यांना आपण पैसे देऊ. नाहीतर काय होतं, ते पैसे बँकेत पडून राहतात. आपल्याला माहिती आहे बँकेत व्याजही मिळत नाही. म्हणून आता त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांना लागतील तेवढे पैसे आपण देऊ. आणि आपण जे शिवभोजनच्या संदर्भात सांगितलं त्याही संदर्भात मी मागच्याच वेळेस आपण सांगितल्यावर मी निर्देश दिले आहेत. मी पुन्हा चौकशी करेन. आणि नागपूर मुंबई जो बाळासाहेब ठाकरे समृद्धी एक्सप्रेसवे ही वस्तुस्थिती आहे की काय ऍक्सिडेंट झाले आहेत, त्याची वेगवेगळी कारणं आहेत, पण त्या संदर्भात उपाययोजना देखील आपण केलेल्या आहेत. आणि आता काय झालंय की तो रोड अजून पूर्ण व्हायचा आहे. आपण त्याला स्मार्ट रोडमध्ये कन्व्हर्ट करतो आहोत. त्याचे सगळे एलिमेंट म्हणजे विशेषतः जे इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंटचं त्याचं एलिमेंट आहे ते आता त्या ठिकाणी बसताय. ते झाल्यानंतर याच्यावर आपण मोठ्या प्रमाणात आळा आणू शकू. एवढंच आहे की आता लक्ष याकरता ठेवावं लागेल की आपण जर बघितलं जे ऍक्सिडेंट झाले आहेत गाडीमध्ये 15-15 लोक बसवले, 10-10 लोक बसवले आहेत, आणि जुन्या गाड्या आहेत त्या वेगाने चालवण्याचा प्रयत्न केलाय, टायर फुटलाय, तर थोडं लक्ष आपल्याला ठेवावं लागेल. तसे निर्देश दिलेले आहेत. नाना महाराज, मी महत्वपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी देतोय का अध्यक्ष महाराज, मुंबई गोरेगाव येथे असलेल्या दादासाहेब फाळके चित्रनगरीमध्ये 10 मार्च 2023 रोजी त्या दरम्यान भीषण आग लागून जवळपास 4 ते 5 स्टुडिओ जळले. अध्यक्ष महाराज, या घटना मोठ्या प्रमाणात होतात आहेत, त्याच्यामध्ये काही कामगारांचा मृत्यू त्या ठिकाणी होते आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर हॉलिवूड हा मुंबई नव्हे तर महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं एक केंद्रस्थान आहे. आणि वारंवार आपल्या मुंबईचं हॉलिवूड कुठं दुसऱ्या राज्यात नेण्याचा एक प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे. 300 एकर जागा अध्यक्ष महाराज या ठिकाणी आहे या चित्रनगरीची. आणि त्या ठिकाणी संजय गांधी उद्यानातले बिबट वगैरे या पद्धतीने तिथेही वन्य प्राण्याचा हमला आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी होणारा आता चित्रसृष्टीचं
मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन ते पण थांबलेलं आहे. तर अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी एवढं सांगेल की हैदराबादला होऊ शकतं, बाकी ठिकाणी होऊ शकतं. तर माझं उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की, कारण की हॉलिवूड हे आपल्या मुंबईचंच एक खऱ्या अर्थानं एक शान राहिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आता हे उद्योग आपल्या बाहेर जातात आहेत. तर त्याच्यामुळे माझी आपल्याला एक विनंती आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना आहे की जसं हैदराबादला आहे त्याच्यापेक्षा एक जागतिक पातळीवरचं फिल्म सृष्टी आणि जे 300 एकर जागा आहेत त्याला कंपाऊंड पूर्ण झालं पाहिजे. कारण की आता संजय गांधी उद्यानामधून मोठ्या प्रमाणात वाघ त्या ठिकाणी येतं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवहानी पण या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि हे जे आपल्याला त्या स्टुडिओला जे आग लागत आहे त्याच्यामुळे फायर सेफ्टीचं पण कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. काही ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात काही गडबडी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातला एक प्रयत्न योग्य व्हावा आणि फिल्म सिटी जी मुंबईची शान राहिलेली आहे तिला आपल्याला चांगलं करता येईल असं मला वाटतंय. त्या पद्धतीचा आपल्या माध्यमातून एक प्रश्न आहे. जसं आपण समृद्धी एक्सप्रेस हायवेचा प्रश्न सांगितला अध्यक्ष महाराज, याला एवढं इझिली घेण्याचं काही कारण नाही. जसं आपण सांगितलं की आपण 11 डिसेंबर 2012ला आपण याचं उद्घाटन केलं. 29 मार्च 2023 पर्यंत 100 दिवसात 900 पेक्षा जास्त अपघात झाले अध्यक्ष महाराज आणि त्या ठिकाणी जवळपास 31 पेक्षा जास्त प्रवाशांना प्राण आपला गमवावा लागला. अनेक लोक हॉस्पिटलमध्ये आहेत. 900 लोक याच्यामध्ये दुखापत झालेली आहे. मला असं वाटतं की एक तर तुम्ही त्याच्यातली सेफ्टी आपण काहीतरी निर्माण करण्याच्या बाबतचं त्या पद्धतीचं आता जाहीर केलं. मग इथे ऍक्सिडेंट होणं, कारण रोज ऍक्सिडेंट होतात. एक तर तो रस्ता थांबवला पाहिजे, त्याला पूर्ण कव्हर एकदम चांगलं करून घेतला पाहिजे. मनुष्याचं जीवन वाचणं हे महत्वाचं आहे. आणि जसं आपण सांगितलं की जुने टायर वगैरे आखरी 150चा स्पीड त्या रस्त्यावर आपण ठेवलेला आहे. अंतर आपण कमी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला काहीतरी नॉर्म्स आपण ठरवले पाहिजे. जनतेच्या जीविताशी आपल्याला खेळता येणार नाही. त्या पद्धतीचा एक प्रयत्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी होण्याची गरज आहे. एवढाच माझा प्रश्न आहे. पण चित्र नाही, आता एक मिनिट, इकडे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असेल तर मांडा, बाकी जरूर कारवाई करण्यात येईल. ठीक. नाही, महत्वाची माहिती असेल तरच. नाही, हे काय औचित्य नाहीये. असलम शेखजी. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी स्वीकृत होऊन झाल्यानंतर ही लक्षवेधी लागत नाही. 10,000 पेक्षा गरीब आणि मिडल क्लास लोकांच्या घराचा प्रश्न आहे. आज 30 वर्ष झालेले आहेत, त्यांना वारावरती सोडण्यात आलेलं आहे. आता 2च दिवस झालेले आहेत. ते लक्षवेधी लावून घ्या. नाही लागत असेल तर कमीत कमी आपल्या दलनात त्याच्या संदर्भात मीटिंग लावा. ठीक आहे. शेवटी आज ज्या सदस्यांनी लक्षवेधी नाही अध्यक्ष महोदय, हे स्वीकृत झाल्यानंतर ही लागत नसेल तर 2च दिवस झालेले आहेत, मग कसे लागणार? ठीक आहे. मी सभागृहाला सांगू इच्छितो की ज्या सदस्यांनी आपल्या लक्षवेधी ऑनलाईन सबमिट केलेल्या असतील आणि ज्या स्वीकृत झाल्या असतील आणि ज्या आपण वेळेअभावी या अधिवेशनात घेऊ शकत नसलो तरी त्या विषयांच्या बैठका मी माझ्या दालनात घेईन. चला, क्षीरसागरजी बोला. महोदय, 2 वाजता. अध्यक्ष महोदय, 20 मार्च 2023 म्हणजे या सोमवारी एक लक्षवेधी आम्ही या सभागृहातल्या 4 सदस्यांनी एक लक्षवेधी मांडली होती जल मिशनच्या भ्रष्टाचार संदर्भात. मंत्री महोदयांनी त्या संदर्भातलं उत्तर दिलं आणि पॉझिटिव्ह उत्तर दिलं अध्यक्ष महोदय की या जल मिशनच्या भ्रष्टाचारामध्ये तथ्यता आहे आणि त्या संदर्भातलं त्यांनी उत्तर देताना असं मांडलं की या संदर्भात एक उच्चस्तरीय समिती गठीत करून एका महिन्यामध्ये आपण निर्णय घेऊ. या सभागृहाचा निर्णय झाल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय जिल्हा परिषदच्या सीओनी तिथे आदेश देऊन ते काम चालू करायला लावले. म्हणजे हा आमचा अवमान आहे, सभागृहाचा अवमान आहे. हक्कभंग मांडा, याच्यात इन्फॉर्मेशन काय मांडताय तुम्ही? अध्यक्ष महोदय असं नाही चालणार. तुम्ही हक्कभंग मांडा. चला, दीपक चव्हाण. आरोग्य उपकेंद्रातील महिला परिचारांना किमान वेतन देण्याबाबत वेतन श्रम कायद्याखाली 8/2/23 रोजी निकाल दिला होता. या प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाने रिट अर्ज क्रमांक 2320/2005 हाही 1/3/15 रोजी निकाल दिला होता. तरीही शासनाची दखल घेतली नव्हती. संघटनेच्या अध्यक्षा मंगला मेश्राम यांची साक्ष प्राधिकरणाने नोंदवलेली होती आणि त्यात ANM बरोबर होणाऱ्या ग्रहभेटी, कुटुंब नियोजन, शिबिरातील रात्रपाळी, लसीकरणात पूर्णवेळ काम असे महिन्यातील जवळपास सर्व दिवसाची पूर्णवेळ कामाचे आहेत असं नमूद केलं होतं.
त्यावर त्यांनी आपल्या साक्षीमध्ये परिसर 9 ते 10,000 लोकसंख्येच्या कार्यक्षेत्रात कार्यरत असल्याचे नमूद केलेले होते. त्यांचे एक पूर्णवेळ कामाच्या स्वरूपाने वर्षातून 240 दिवसापेक्षा अधिक काम विचारात घेता त्यांना किमान वेतन नियमानुसार देण्याचे आदेश प्राधिकरणाने पारित केले होते. तरीही शासनाकडून हे वेतन दिले जात नाही. त्यामुळे एकीकडे त्यांचे मानसिक खच्चीकरण होत आहे तर दुसरीकडे त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली आहे. तरी शासनाने आरोग्य केंद्रातील महिला परिचारकांना किमान वेतन देण्यात यावे अशी मागणी मी या मुद्द्याद्वारे करत आहे. सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाड. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये एक उर्दू शाळा आहे, त्याची पटसंख्या आता जवळजवळ 7,000 झाली आहे. त्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. 93, 94, 95% स्कोर करणारी पोरपोरी आहेत. आजच्या परिस्थितीमध्ये तिथे 78 जागा खाली आहेत शिक्षकांच्या. शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं योग्य शिक्षण होत नाहीये. तरी आजच्या तारखेची गरज लक्षात घेता सरकारने हे जे शिक्षक भरलेले नाहीत महानगरपालिकेने त्याची त्वरित भरती करावी व अजून 2 शाळा त्या भागात निर्माण होतील, त्या बांधण्यात येतील यासाठी महापालिकेला आदेश द्यावेत असं मी आपल्या मार्फत शासनाला सुचवतो आहे. अध्यक्ष महोदय, आता नाही घेता येणार. अध्यक्ष महोदय, आपल्या लक्षात माझ्या इथे मोठी अल्पसंख्याकांची जनगणना आहे. आपल्या 2 वाजता चालू करायचं. आपण ऐकत नव्हतात, मी पटकन सांगतो. आता माझ्या एका शाळेत 7,000 विद्यार्थी आहेत, 78 शिक्षक कमी आहेत. पोरं 95, 96, 97% मिळवत आहेत म्युन्सिपाल्टीच्या स्कूलमध्ये. लोकसंख्या वाढते. आमच्या इथे 2 तातडीने शाळा निर्माण होण्याची गरज आहे. 78 शिक्षक नाही आहेत तर ते 78 शिक्षक लवकरात लवकर भरावे. शासनाने नोंद घ्यावी आणि उचित कारवाई करावी. प्रणितीताई बोला. अध्यक्ष महोदय, आता सन्मान्य जयंत पाटील देतो. सोलापूर शहराच्या पाण्याचा विषय या ठिकाणी घेतला. मी त्या ठिकाणी नमूद करू इच्छिते की कर्नाटकने जरी पाणी उचललं तरी सोलापूर शहराला उजनी धरणातून जे पाणी येतं ते पुरेसं आहे, पण त्याचं नियोजन नाही होत आहे आणि म्हणून सोलापूर शहराला 6 दिवसात आड पाणी मिळत आहे. तर मला एवढीच विनंती आहे की दुहेरी पाईपलाईन जी NTPC प्रोजेक्ट कडून मिळते आहे त्याचं वारंवार टेंडर प्रोसिजर करण्यात आलंय, तर त्यामध्ये DCM साहेबांनी लक्ष देऊन ताबडतोब ते दुहेरी पाईपलाईनचं काम त्वरित सुरू करून, कारण का उन्हाळा आलाय, ते पाईपलाईनचं काम त्वरित लगेच सुरू करून सोलापूर शहरात नियमित पाणी पुरवठा द्या. कुणाल पाटील देतो. अध्यक्ष महोदय, मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून लक्षात हे आणून द्यायचं आहे की परवा 21 तारखेला माझ्या मतदारसंघातील काही मेंढपाळ हे शेकड्याने मेंढ्या घेऊन त्या ठिकाणी सायने गावाचे मेंढपाळ धरणगाव तालुक्यात गेले होते आणि त्या ठिकाणी बुरशीजन्य काहीतरी वस्तू खाण्यामध्ये आल्यामुळे शेकडो मेंढ्या त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या मेंढ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा केल्याप्रमाणे त्या मेंढ्यांच्या मृत्यूचे पंचनामे झालेले आहेत. तर त्या सर्व मेंढपाळांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या ठिकाणी कृषी मंत्री महोदय उपस्थित आहेत. आज तालुक्यामध्ये जे अवकाळी पाऊस झाला, कृषी मंत्री महोदय त्या ठिकाणी 21 तारखेला आणि मागे 6 तारखेला असा 2 वेळा प्रचंड मोठा अवकाळी पाऊस हा धुळे तालुक्यामध्ये झाला होता आणि त्यामुळे जे प्रचंड नुकसान झालं त्याचे पंचनामे होऊ शकले नाही, कारण की जे जुनी पेन्शन योजनेकरता अनेक कर्मचारी त्या ठिकाणी रजेवरती होते, याच्यावरती होते, ते पंचनामे तात्काळ करून घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांना मदत देण्याची आपल्याला तात्काळ आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या समोर मांडत आहे की काल माझ्या मतदारसंघात भद्रावती तालुक्यात एक प्रसिद्ध असं जगन्नाथ बाबाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात चोरी करायसाठी काही चोर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणची दानपेटी चोरून नेली, पण चोरून नेत असताना काही गावकऱ्यांनी विरोध केला आणि विरोध केल्यामुळे त्या ठिकाणी गावातील 2 इसमाचा त्या ठिकाणी त्यांनी मर्डर केला. तर संबंधित कालपासून कुठलीही चौकशी त्या ठिकाणी झाली नाही. तर संबंधित मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी करून तात्काळ सन्मान्य सदस्यांनी मांडलेली माहिती अत्यंत गंभीर असल्यामुळे शासनाने त्याची नोंद घ्यावी आणि त्वरित कारवाई करावी. वानखेडे साहेब बोला. अचलपूर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील वाडोणा गावात गेल्या 3 तारखेला बिबटनं एका स्वप्नील नान्ने म्हणून जो शेतकरी आहे त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला, परंतु वन विभागानं त्याच्यावर
कुठली म्हणजे ते बिबट आजपर्यंतही पकडलं नाही. कालही बिबट त्या लोकांना दिसलं, त्या शेतकऱ्यांना. शेतकरी आणि मजूर वर्ग शेतावर जाणं बंद केलं. अशी गंभीर परिस्थिती असताना त्याला मदत सुद्धा मिळाली नाही. माझी या निमित्तानं त्याला मदत मिळावी आणि ते बिबट लवकरात लवकर त्या बिबटाचा शोध लावा, कारण ती जी लोक आहेत ती शेतावर जाणं बंद ठीक आहे. आदित्य ठाकरेजी. खरं तर एकेकाळी आपण माझा अभ्यास लॉचा घेतलेला आहे, तर मला बोलू आता देण्याची परीक्षा संधी घेतो, द्या. बोला. चुकीचं बोललं तर तुमच्यावर येणार नाही. अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा विषय आहे. कालकडे एक बातमी आली पेपरमध्ये, ते म्हणजे पुण्याच्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटसाठी 6000 झाडं कापली जाणार आहेत. खरं तर हा विषय माझ्याकडे देखील आलेला मागच्या वर्षी. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आपल्या सर्वांना पाहिजे, कारण पुण्याचे जे मुळा मोठे नदी आहे त्याच्यासाठी आपल्याला चांगलं सुशोभीकरण पाहिजे, स्वच्छता पाहिजे. पण मुळात ह्या जेव्हा परवानग्या घेतल्या गेल्या त्याच्यात काही त्रुटी आलेल्या आहेत. आत्ता जे काम चाललंय आणि परवानग्या घेतल्या त्याच्यात फरक असा आहे की आता 6000 झाडं जी कापण्याचं प्रस्तावित आहे ते ईसी क्लिअरन्समध्ये, CRCAC मध्ये कुठेही नव्हतं. त्याच्यात उल्लेख होता की आम्ही सगळी झाडं वाचवू आणि एका सुद्धा झाडाला कापणार नाही. दुसरं म्हणजे नदी पात्र जे आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण सुरू झालेलं आहे. दोन्ही बाजूला नदीचं कॉन्क्रिटीकरण सुरू झालेलं आहे. होतं असं की एखादं शहर किंवा गाव नदीच्या काठी बसतं, मग ते नदीचं नाला होतं, नाल्याचं गटर होत जातं आणि मग आपण त्याचं रुंदीकरण, खोलीकरण करण्याचा प्रयत्न करतो, कॉन्क्रिटीकरण करण्याचा प्रयत्न करतो. मुळात नद्यांना श्वास घेणं हे गरजेचं असतं. माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे हीच विनंती राहील की हे झाडं कापण्याचा विषय असेल किंवा राडारोडा जो त्याला म्हणतात पुण्यामध्ये डेब्री ज्याला आपण बोलतो तो आजूबाजूला टाकण्याचा विषय असेल किंवा नदीचं स्विमिंग पूल होऊ नये ह्याच्यावर आपण लक्ष द्यावं. कारण जर नदीचं स्विमिंग पूल झाला किंवा कॉन्क्रिटीकरण झालं तर तिथे पूर येण्याची शक्यता आहे. अनेक मंदिरं, जुनी मंदिरं पाण्याखाली जाणार आहेत. मला वाटतं 11 पूल हे पाण्याखाली जाणार आहेत. तर ह्या कामाकडे सगळ्यांचाच पाठिंबा आहे. मोठा खर्च होणार आहे, पण काम होत असताना लॉंग टर्म व्हावं आणि चांगलं व्हावं, एका शहरासाठी चांगलं व्हावं ही आमची इच्छा आहे. आणि म्हणून उपमुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेऊन दोन्ही बाजू ऐकून योग्य तो निर्णय त्याच्यावर द्यावा ही माझी आपल्याकडून सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरेंनी दिलेल्या माहितीची नोंद शासनाने घ्यावी आणि उचित उपाययोजना करावी. अध्यक्ष महोदय, मेट्रो मार्गिका 6 प्रतापनगर ते श्यामनगर JVL रोडला चालू आहे आणि ह्या रोडला चालू असताना गार्डन डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन यांनी परवानगी मागितली की ती असलेली मधली झाडं ही तोडा. या परवानगी देताना त्यांनी परवानगी दिली त्यावेळेला झाडांची कटिंग करण्याची परवानगी 48 झाडांची दिली, झाडं पुनर्रोपित करण्याची 138 दिली आणि झाडे रिटेन करण्याची ट्री शुड बी रिटेन ॲज इट इज ही जवळजवळ 938 दिली. परंतु तिथेही 938 झाडं नाही, अनेक झाडं कापून टाकलेली आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, ही 938 झाडं आहेत कुठे याची चौकशी करण्याची आपण परवानगी. ठीक. सुनील प्रभूजी. ठीक आहे. दिलेल्या माहितीची शासनाने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की मुंबई महानगरपालिकेच्या पी उत्तर विभागाचं 23/1/2023चं परिपत्रक आहे. अध्यक्ष महोदय, याची कॉपी मी आपल्याला देतो. त्यांनी असं म्हटलंय की वीज देयकाची बचत करण्यासाठी उद्यानं आणि मैदानं जी आहेत विभागातली त्याच्या लाईट ज्या आहेत त्या रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात याव्या. अध्यक्ष महोदय, एका बाजूला मुंबई सौंदर्यीकरणामध्ये आपण रस्त्यावरची लाईट आहे त्याला ऍडिशनल लाईट देतोय आणि उद्यान आणि मैदानाची लाईट रात्री 10 ते सकाळी 6 बंद करतोय. असं आहे की मुंबई शहर आहे. कोणत्या उद्याना मैदानामध्ये लोक 10 नंतर जातात? अध्यक्ष महोदय, मैदानामध्ये क्रिकेट खेळतात 12 वाजेपर्यंत मुलं. 12 वाजेपर्यंत क्रिकेट खेळतात. गार्डन उद्यानं समजू शकतो, पण मैदानात तर ठेवा, प्रॅक्टिस करतात. 9 वाजता लोक कामावर उपनगरातून जातात. ठीक आहे. चला ताई बोला, लवेकर ताई बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. हात वर करून हात दुखायला लागला. अध्यक्ष महोदय, माझ्या वर्सोवा मतदारसंघामध्ये अमरनाथ टॉवर ते अच्युतराव पटवर्धन रोड हा एक प्रस्तावित ब्रिज आहे जो महानगरपालिकेकडनं बांधला जाणार आहे 210 मीटरचा आणि ट्रॅफिकच्या प्रश्नामुळे तो अतिशय महत्वाचा आहे. त्या ठिकाणी हा ब्रिज मुंबई महानगरपालिकेच्या वतीने बांधणार आहेत आणि टेंडरही निघालेलं आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की 12 लाख रुपये फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्वरित महानगरपालिकेच्या वतीने वर्ग करावेत आणि तेथील झोपडपट्टी निष्कासित करून त्वरित हा ब्रिज बांधण्यात यावा आणि तसे आदेश आपण आपल्या माध्यमातून शासनाला द्यावेत ही विनंती. मीर कोटेचा. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ मुलुंडमध्ये परवाच एका नागरिक श्री मोहन जिने यांचा डंपरनी त्यांचा बाईक उडवला आणि त्यांचा जाग्यावरतीच मृत्यू झाला.
दीड महिना आधी पण मुलुंड पूर्वेमध्ये त्याच विभागात एक गृहिणी यांचा मृत्यू झाला, डंपरनेच उडवला. अध्यक्ष महोदय, हे डंपर डेब्रिस उचलणारे कन्स्ट्रक्शन साईटचे गाड्या खूप वेगाने धावतात, सर्व ट्रॅफिक नियमाचं व्हायलेशन करतात. म्हणून आपल्या मार्फत एक आदेश निघावा की हे सर्वांवरती चाप बसणं खूप गरजेचं आहे. नागरिकांचा मृत्यू होत चाललाय अध्यक्ष महोदय. ठीक आहे, वर्षाताई शेवटचं चला, ते अर्धा तास पासून. सन्माननीय अध्यक्ष महोदय, MUTP 2 ब च्या अंतर्गत आमच्याकडे 5वी आणि 6व्या रेल्वेच्या लाईनीचा मी या संदर्भामध्ये मागे पण आवाज उचलला होता की रेल्वेचं लाईनचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू होणार आहे आणि अशा वेळेला 600 घरं त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय जे आहे ते बाधित होत आहेत. त्या ठिकाणी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामधलं निवेदन दिलं, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय 600 घरं आमचे लोक म्हणतात आम्हाला नाहूरला द्या किंवा मग धारावीत द्या. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये PAPचा प्रश्न हा खूप येणाऱ्या काळामध्ये मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळेच आता 600 घरांचं काय होणार, ते लोक आता खूप टेन्शन मध्ये आहेत. लाईनचं काम सुरू होणार आहे म्हणून ते घराची दुरुस्ती करत नाही, घराची अवस्था खराब झालेली आहे. बरं, त्यांना कुठे स्थलांतर करायचं म्हटलं तर त्यांना नाहूरला किंवा धारावीमध्ये PAP द्यायची त्यांची विनंती आहे, परंतु हेही होत नाही. मी सातत्याने माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये पत्र देते, पाठपुरावा करते. त्यामुळे आपल्या माध्यमातून त्यांना निर्देशित व्हावं, कारण लोक या ठिकाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मांडलेल्या माहितीची शासनाने गंभीर नोंद घ्यावी. चला, आता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, अल्पसंख्याक विकास विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, दिव्यांग कल्याण विभाग या विभागांच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांच्या तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालखान्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणतीही कपात सूचना मांडण्यात नाही असे मी ग्राह्य धरतो. या चर्चेसाठी चर्चापर्यंत वेळ उपलब्ध आहे. यापैकी सत्तारूढ पक्षास संबंधित मंत्र्यांच्या उत्तरासह निम्मा वेळ व विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदर सदस्य यावेळी बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. सन्मान्य भुजबळ साहेब. 5:30. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पीय मागण्या ज्या आमच्या समोर आलेल्या आहेत त्यामध्ये पाहिल्यानंतर असं लक्षात येत आहे की इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा सध्याचा नियत व्यय जो आहे 3,000 कोटी रुपयाचा आहे. 2,000 कोटी रुपये केवळ शिष्यवृत्तीवर खर्च होतात. 1,000 कोटी रुपये विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या आश्रमशाळांवर खर्च होतात. त्यामुळे हा जो OBC समाज किंवा इतर विमुक्त जाती, भटक्या वगैरे सगळा जो हा समाज आहे यांच्या कल्याणकारी योजनांसाठी निधी उपलब्ध होत नाही. खरं म्हणजे एकूण कमीत कमी जे 5,000 कोटी रुपयाचा तरी निधी या विभागासाठी जर उपलब्ध करून दिला तरच महाराष्ट्रातील या 54% जे लोक याच्यामध्ये अंतर्भूत आहेत त्या संदर्भातला काही गोष्टीची पूर्तता निश्चितपणे होईल, परंतु ते होत नाही. अध्यक्ष महोदय, की अशा अनेक योजना आहेत की इतर समाजाला दिल्या जातात, त्या आनंद आहे आणि त्या दिल्याच पाहिजेत, परंतु त्या योजना मात्र OBC समाजाला लागू होत नाही. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये सन्मान्य मंत्री महोदयाने अभ्यास करून जे आहे इतर ज्या योजना आहेत त्याच योजना इथे सुद्धा आपण लागू करायला पाहिजे. मगाशी उपमुख्यमंत्री असताना मी सांगितलं, तुम्हाला सुद्धा पत्र दिलं, त्यांना सुद्धा पत्र. ते म्हणतात की आता शिल्लक आहे, अमुक आहे, तमुक आहे, परंतु ते पाहायलाच पाहिजे तुम्हाला की महाज्योतीला तुम्ही 55 कोटी रुपये देणार आणि सारथी 300 कोटी, भारती 350, सारथी 300 कोटी, हे पाहून घ्या तुम्ही आणि इक्वल सगळ्यांना पैसे मिळतील अशा प्रकारे जे आहे आपण हे द्या. असं आहे की मग प्रत्येक वेळा आम्हाला तुमच्या पाठीमागे आम्ही लागायचं द्या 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 हे बरोबर नाही. इतर मागासवर्गीय विकास महामंडळाला तुम्ही 47.5 कोटी रुपये दिले, पण अण्णासाहेब पाटील महामंडळाला तुम्ही 300 कोटी रुपये दिले. महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ त्याला 200 कोटी दिले. हा जो कमी जास्तचा भाग होतोय
त्यांना तुम्ही द्या. त्याप्रमाणे हा ओबीसी वर्ग जो आहे 54% आहे, त्यांना सुद्धा त्या प्रमाणामध्ये ही मदत मिळाली पाहिजे. म्हणून हा निधी जो आहे अध्यक्ष महोदय, मी आपणाद्वारे त्यांना विनंती करतो की हा वाढवून घ्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या इतर मागासवर्गीय जे गुणवंत विद्यार्थ्यांना बाहेरगावी मोठ्या शहरामध्ये उच्च शिक्षणामध्ये प्रवेश मिळतो, परंतु शासकीय वसतिगृह आणि निवासाची पर्यायी व्यवस्था मात्र त्यांना नाही. हे असं मागे सुद्धा ठरलेलं आहे, निर्णय घेतलेला आहे की राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृहाची जागा निश्चित करून जिल्हानिहाय स्वतंत्र वसतिगृह बांधावीत. सावित्रीबाई फुले वसतिगृह त्यांना नाव द्यावं. हे सगळं मंजूर झालं असताना सुद्धा अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये काही हालचाल होताना दिसत नाही. ह्या 72 वसतिगृहासाठी माझी विनंती आहे मंत्री महोदयांना, 500 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. ती जर स्वनिधीतून जर तरतूद झाली तर आज आहे दिव्यांग कल्याण विभाग चालले बघा. नाही हे पहिलं लक्षवेधी ठीक आहे. डिपार्टमेंटवर चर्चा करत असताना करा, काय करा तुम्ही, चिठ्ठ्या म्हणा, जा कुठेही जा. ठीक आहे. आमचं काय म्हणणार. अध्यक्ष महोदय, तर साहेब आहेत, सावे साहेब आहेत, सगळे नोंद घेतात. ते लिहून घेतात आणि उत्तर पण देतात ताबडतोब. अध्यक्ष महोदय, स्वाधार आणि स्वयं या धर्तीवर जे आहे ओबीसी विद्यार्थ्यांना सुद्धा सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करण्याचं माननीय DCM यांनी मान्य केलं आहे की जोपर्यंत राहायला निवासाची सोय होत नाही तोपर्यंत जसं स्वाधार आणि स्वयं यांना जसे निधी मिळतो प्रत्येक विद्यार्थ्यांना, तो निधी जो आहे सावित्रीबाई फुले आधार निधी हा ओबीसीना सुद्धा सुरू करावं ही मागणी आम्ही केली. ते म्हणाले आम्ही मान्य करतो, परंतु लवकरात लवकर आता GR काढणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. तर तो GR जो आहे तुम्ही लिहून घ्या की लवकर काढायचा आहे म्हणतो GR, तर त्या मुलांना पैसे मिळतील, राहू शकतील, नाही तर कसं काय राहणार. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अनेक वर्षापासून जे आहे SC ST आणि VJNT SPC प्रमाणे या ओबीसीना सुद्धा आपण 100% शिष्यवृत्ती का देऊ शकत नाही, फक्त 50% जे आहे शिष्यवृत्ती मिळते. अध्यक्ष महोदय, यासाठी जे आहे परत एकदा महाराष्ट्र सरकारने याचा पुनर्विचार करावा आणि पूर्ण जे आहे त्यांना इतरांप्रमाणे शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. आता त्याच्यामध्ये आणखीन एक भाग आहे, ही शिष्यवृत्ती ज्या अभ्यासक्रमांना दिली जाते अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ती केंद्र सरकारने 1606 अभ्यासक्रमांसाठी जे आहे मान्यता दिली. त्याच्यापैकी फक्त 606 अभ्यासक्रमामध्ये शिष्यवृत्तीनं आपण पात्र ठरवलेलं आहे. आणि या ओबीसी विद्यार्थ्यांना MCM, नर्सिंग, BCA, MCA सारखे कॉम्प्युटर अभ्यासक्रम, MBA यातून बेदखल केलेला आहे. त्यांनी या अभ्यासक्रमात प्रवेश घेतला तर कुठलीही शासकीय शिष्यवृत्ती दिली जात नाही. एकाच वर्गात शिकणारी मुलं SC आणि STना या अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती मिळते, परतावा मिळतो, आणि शेजारी बसलेल्या त्या ओबीसीला मात्र जे आहे तो परतावा मिळत नाही. अध्यक्ष महोदय, हा भेदभाव जो आहे म्हणजे करू शकतो आपण, फक्त त्या अभ्यासक्रमाची त्याच्यामध्ये तरतूद करायला पाहिजे इतरांप्रमाणे, एवढीच माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, या महाज्योतीचे जे आहे कार्यालय असावं म्हणून नागपूर येथे जागा ताब्यात दिली जिल्हाधिकारी यांनी महाज्योतीला. त्याच्या बांधकामासाठी काहीतरी 120 कोटी रुपयाची आवश्यकता, पण तुम्ही यासाठी जे आहे आणि त्याच्यामध्ये मुख्य कार्यालय, ऑडिटोरियम, ग्रंथालय, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र सगळ्यांचा समावेश आहे. अंदाजपत्र तयार, आराखडा तयार, खर्च किती आहे ते सांगितलेलं आहे. आणि ह्या विभागा अंतर्गत असलेल्या महाज्योतीच्या मुख्य कार्यालयाच्या इमारतीसाठी आपण 120 कोटी रुपयाची तरतूद करावी अशी अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, ती सुद्धा ताबडतोब करावी. आणि सर्व
विभाग जे आहेत आपले, मग पुणे विभाग, नाशिक विभाग, अमरावती, औरंगाबाद, आपलं संभाजीनगर विभाग, मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी सुद्धा ही विभागीय कार्यालय जे आहे सुरू झाली पाहिजे. पण अगोदर मुख्यच जे तुमचं कार्यालय तिथेच तुम्ही पैसे देत नाही. आणि अध्यक्ष महोदय, या महाज्योतीला 45 अधिकारी कर्मचारी शासनाने मंजूर केला. 6 विभाग कार्यालयासाठी 48 पदाची मंजुरी मागितली. त्या आकृतीबंधाला आपण मंजुरी दिली पाहिजे. लोक नसतील काम करायला, अधिकारी नसतील, तर त्या ओबीसीचे प्रश्न कसे काय आपण सोडवणार आहोत? कशा रीतीने त्यांना आपण मदत देणार आहोत? सध्या या महाज्योतीमध्ये 1 व्यवस्थापकीय संचालक, शासकीय अधिकारी आणि 5 कंत्राटी अधिकारी आहेत. उर्वरित सर्व पदे महाज्योतीने शासकीय प्रतिनियुक्त आणि बाह्य यंत्रणांद्वारे भरायला हवीत. याच्यामध्ये आपण ताबडतोब लक्ष घाला. महाज्योतीच्या या कार्यालयासाठी नाशिकमध्ये सुद्धा 5 एकर जागा उपलब्ध करून देण्यासाठी विभागीय आयुक्त नाशिक यांनी 25 ऑगस्ट 22 ला शासनाला प्रस्ताव पाठवला. जागा ताबडतोब तुम्ही ताब्यात घेतली पाहिजे. तुम्ही त्यांच्यासाठी विचारणा केली पाहिजे. पुण्याला सुद्धा जे एरवड्याच्या येथे सामाजिक न्याय भवनामध्ये 1000 फुटाचा प्रशस्त हॉल शासनाने दिलाय, पण त्याला अजून कुलूपच लागलेला आहे. पुण्यामध्ये महाज्योतीचे 4000 प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी आहे. त्यांना मदत मार्गदर्शनासाठी कार्यालय हवंय, त्याला टाळं लावून ठेवलेलं. अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं आहे जे सारथीला आणि आहे ते तसंच जे आहे महाज्योतीला सुद्धा द्यावं. महाज्योतीला सुद्धा निधी, विभाग कार्यालयासाठी जागा, उपजिल्हाधिकाऱ्याचं पद, हे जे काय विभागीय उपव्यवस्थापकीय संचालक, हे करा. हे तुम्ही जर त्याच्यामध्ये जर पुढाकार घेतला तर होईल. त्या सर्व जिल्ह्यांमध्ये खरं म्हणजे बार्टीप्रमाणे महाज्योतीचं कार्यालय सुरू व्हायला पाहिजे. पण अगोदर 6 ठिकाणी तर करा. अध्यक्ष महोदय, महाज्योतीच्या वतीनं सावित्रीबाई फुले यांचं जे जन्मगाव आहे नायगाव, येथे 200 मुलींसाठी नॅशनल डिफेन्स अकॅडमी आणि अन्य स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणासाठी निवासी संकुल उभारण्याचं मंजूर करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर वंचित आणि ह्या सगळ्या मुलींसाठी हे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी जे आहे, हे संकुल जे आहे हे निर्माण करण्यासाठी जे कालबद्ध आपण नियोजन करायला पाहिजे, तरच हे केंद्र जे आहे सुरू होईल. नाही तर आपण मंजूर करतो, हो म्हणतो आणि करत नाही. काम खूप आहे, आपण करत नाही. अध्यक्ष महोदय, सांस्कृतिक विभागाच्या बाबतीमध्ये या नाशिकच्या 2019 च्या निर्णय घेण्यात आला. गोरेगाव चित्रनगरीच्या धर्तीवर चित्रपट सृष्टी नाशिकच्या मुंढे गाव इगतपुरीमध्ये जो 55 हेक्टर जमीन जी आहे राजूर, बहुला, विल्लोळी इथे दिलेला आहे, प्रस्ताव दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मिटकॉन कडून या संस्थेचा व्यवहार अहवाल जो आहे तयार केला, विश्लेषण तपासणी केली, अहवाल शासनात सादर केला. अध्यक्ष महोदय, आपल्या कल्पना आहे इगतपुरीला अतिशय चांगलं सृष्टी सौंदर्य आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत अनेक ज्या आहेत तिथे शूटिंग होत आहेत. इथे एक आपण जे आहे गोरेगाव सारखं, गोरेगाव चित्रनगरी सारखं एक छोटं जे आहे हे निर्माण करावं अशी अपेक्षा आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्याची पूर्तता जी आहे सगळ्या आराखड्यावर झाले तर ते कराल ताबडतोब. येवला नगरपालिकेच्या मध्ये तात्या टोपेंचं हे गाव आहे, येवला शहर, आणि तिथे केंद्र सरकारने सुद्धा पैसे दिले आणि 75% केंद्र सरकार आणि राज्य सरकार 25%. परंतु हे अर्धवट काम झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सुद्धा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने सांगितलं, त्यांनी सांगितलं की हे करा म्हणून, पण हे अर्धवट सगळं झालेलं आहे. तर इथे सुद्धा जे आहे आपण लक्ष घालावं. पर्यटन मंत्री महोदय, आपण लक्ष घालावं. लिहून घेत नाहीत नाही, आपण आपल्या डोक्यात ठेवा, नंतर कागदावर लिहा, नंतर ऑर्डर काढा, GR काढा, हा तेवढं करा. अध्यक्ष आता एक आहे अध्यक्ष महोदय,
ह्या आमच्या नाशिकमध्ये दिल्ली हाटच्या संदर्भात आपण कुठेतरी बोलल्या मला ऐक आम्ही तयार केलंय 2014ला. थोडंसं काम त्यावेळेला 2-4 कोटी रुपयाचं राहिलं होतं, परंतु तिथं पुढे काहीच काम न झाल्यामुळे जे आहे अध्यक्ष महोदय हे सगळं काम जे आहे अर्धवट पडलं, तिथे खर्च वाढलेला अध्यक्ष महोदय. 99 व्यापारी गाड्या तयार केल्या आहेत की कुणी यावे, आदिवासी यावे, दलित समाजाचे कुणी यावे, तिने आपला आपला जो आहे त्या गाड्यामध्ये व्यवसाय करावा, जावा आणि परत ज्याला पाहिजे त्याने ते 99 आहे. अतिशय सुंदर व्यवस्था आहे अध्यक्ष महोदय, सगळं केलेलं आहे. पण कुंपणाची भिंत राहिली, आतला रस्ता राहिला, पाणी पुरवठा राहिला, छोटी छोटी कामं राहिलेली आहेत. पर्यटन विकास महामंडळाने त्या मान्यता देण्यासाठी हा प्रस्ताव पाठवलेला आहे आपल्याकडे. थोडंसं चेक करून घ्या आपण आणि हे ताबडतोब सुरू करा अध्यक्ष महोदय. गोवर्धन आणि अध्यक्ष महोदय नायगावला सातारामध्ये पर्यटन विभागाने एक संकुल बांधलेला आहे. 5 वर्ष झालं ते संकुल बंद आहे, दुर्दशा झाली त्याची. माझं म्हणणं असं आहे की हे संकुल जे आहे, पर्यटन मंत्री तुम्ही आहात, तुम्ही ते महाज्योतीला देऊन टाका अशी त्यांची मागणी आहे. ते त्याची काळजी घेतील. कारण तिथे येणारे जे लोक आहेत, सावित्रीबाई फुलांच्या संदर्भामधला काय अभ्यास करायचा, काय सातारा नायगाव सावित्रीबाई फुल्यांचं हे जन्मगाव आहे. तर तिथे हे तयार केलेलं आहे पर्यटन खात्याने, त्यावेळेला 4-5 कोटी रुपये खर्च करून. त्याच्या आता काचाबिचा फुटल्या. ते जर तुम्ही महाज्योतीला यांच्याकडे दिलं तर महाज्योतीकडे जो आहे तो त्यांचं काम आहे ते करतील ना त्याप्रमाणे. तर तेवढा ताबडतोब जो आहे तुम्ही त्यांच्याकडे ते हस्तांतरित करायला पाहिजे. थोड़ा सा और एक बात बोलतो, या त्र्यंबकेश्वरला अंजनेरीला आपण एक ट्रेकिंग इन्स्टिट्यूट तयार केलेली आहे. आता ही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या हातामध्ये अजून आहे. 5-7 वर्ष झाली, 14 साली पूर्ण झालेली आहे आणि 132 लाख खर्च करून क्लाइम्बिंग वॉल, डॉर्मेटरी, मेसमध्ये संपूर्ण फर्निचर, आवश्यक असले क्रीडा साहित्य आणि पार्किंग या बाबीचं जो आहे बांधकाम आणि जे काही उरलेलं असेल ते काम करून घ्यायचं. बाकी 90% काम झालेलं आहे. थोडंसं आपण लक्षात घेतलं तर या राज्यातील एकमेव अशी चांगली ट्रेकिंग इन्स्टिट्यूट जे आहे तिथे आपण सुरू करणार आहोत. तुम्ही बघा, तुम्हाला पण जे आहे तिथे प्रॅक्टिस करता येईल ट्रेकिंग इन्स्टिट्यूटवर. ते तो ताबडतोब सुरू करा तुम्ही. अध्यक्ष महोदय, संपत आला. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक विभागाच्या बाबतीत सुद्धा 28 कामगार आमच्या येवल्यामध्ये 28 कामांना मंजुरी दिली. 4 कोटीचा काहीतरी निधी होता, पण तो अजूनही तो मिळालेला नाही. तो सुद्धा जो आहे हा ताबडतोब आपण मिळवून द्यावा. त्याची स्थगिती त्याला दिलेली आहे अध्यक्ष महोदय. तर ती जी आहे स्थगिती उठवावी. राज्य शासनाने 1ली ते 10वीच्या अल्पसंख्याक विद्यार्थी वारंवार आवाहन करून 10 लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांकडून प्री मॅट्रिक शिष्यवृत्तीसाठी अर्ज भरून घेतले आणि अचानक जे आहे हे सगळं बंद झालं. अध्यक्ष, त्याच्याबद्दल सुद्धा जे आहे निर्णय घेण्याची गरज आहे. दिव्यांग शाळांचे अनुदान जे अध्यक्ष महोदय वर्तमानपत्रात येते बघा, की थकबाकी आहे त्यांची, त्या वाटपात सुद्धा मनमानी चालली आहे. हे वर्तमानपत्रातून येतात. हे राज्य शासनाला काही शोभसं नाही. म्हणून माझी आपल्याद्वारे जे आहे विनंती आहे दोन्ही मंत्री महोदयांना की आपण लोढा साहेब अर्धवट पडलेली जी कामं जी आहेत 2014ला आपण तयार केलेली आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालून ती सुरू करा. आणि सावे साहेब ही जी इतर ज्या संस्था आहेत सारथी भारती तिथे काय आहेत, त्यांची महामंडळाला काय, त्याचा अभ्यास करून तोच न्याय इथे द्यायचा. एवढंच साधा आणि सिंपल सगळं आहे. आणि तो न्याय अन्याय होतो आहे ते आपण द्याल. आपल्याकडून अपेक्षा करणार, दुसऱ्याकडून. धन्यवाद. धन्यवाद. द्या आनंद आहे. याच्यापेक्षाही जास्त द्या, परंतु आहे इतरांमध्ये ते तर अगोदर द्या, मग इतरांपेक्षा जास्त द्या. सगळ्यांना सांगून तुमचा हार घालून सत्कार करू आम्ही. धन्यवाद. धन्यवाद. तू आणखीन काय त्याला जरा सांगा की बा नुसतं बोलू नका, बोलाचीच कढी बोलाचीच भात आणि कोण जेवण झाला तृप्त, आपली काय भानगड करू नका आणि अन्याय ओबीसीचा दूर करा. एवढीच माझी आपणाला विनंती आहे. डॉक्टर संजय कुटे.
अध्यक्ष नावं महोदय, आहेत, सगळ्यांनी थोडं थोडं बोलले तर सगळ्यांना नाही मिळेल. थोडं वेळ बोला. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावर चर्चा व अभिनंदन करण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सरकारचं जे माननीय भुजबळ साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली, जे मागच्या काळात होऊ शकलं नाही, पण त्याप्रमाणे तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केल्या भुजबळ साहेब, त्या फक्त याच सरकारकडून तुम्ही अपेक्षित करू शकता हे तुम्हालाही माहिती आहे. आणि म्हणून तुम्हालाही कदाचित भविष्यामध्ये निश्चितपणे अभिनंदन करावं लागेल, यामध्ये माझ्या मनात तरी कुठे शंका नाही आहे. कारण तुमचं मी बरेच वेळेस मार्गदर्शन घेत असतो, सल्ला घेत असतो आणि त्या दिशेने आपण चालत असतो. त्यामुळे निश्चितपणे आपल्याला फरक हा चांगल्या प्रकारे सगळ्या सरकारमधला चांगल्या प्रकारे करतोय. आणि म्हणून मी अभिनंदन करतोय की ओबीसीच्या विषयावर अध्यक्ष महोदय आजच्या मागण्यांमध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने देशामध्ये पहिलं ओबीसी मंत्रालय जे आहे त्या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. याचं तर भुजबळ साहेब अभिनंदन तुम्हाला करा, तुम्ही केलेलं आहे, तुम्ही केलेली आहे. कारण आपण सगळे लढा देतो आणि ओबीसी मंत्रालय करण्याची ताकद निश्चितपणे आपल्या महाराष्ट्रातल्या त्यावेळचे मागण्याने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दाखवली. अध्यक्ष महोदय, आणि ओबीसींच्या भावना असतील, ओबीसींच्या समस्या असतील, त्यालाही कुठेतरी वाचा फुटावी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून हा 350 जातींचा समूह, जवळपास 350-360 जातींचा समूह, ज्यामध्ये छोट्या छोट्या मोठ्या सगळ्या जाती येतात, त्यांना कुठंतरी प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांच्या आकांक्षा ज्या आहेत त्या पूर्णत्वास जाण्याकडे सरकारचं लक्ष असावं. आणि म्हणून हा ऐतिहासिक निर्णय माननीय देवेंद्रजी त्यावेळेस मुख्यमंत्री असताना ओबीसी मंत्रालयाचा घेतला अध्यक्ष महोदय. केंद्रामध्ये ओबीसी मंत्रालय नाही आहे, सामाजिक कल्याणमध्येच ओबीसी मंत्रालय तिथं आहे, ओबीसीचा विचार केला जातो. आणि बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या केंद्रामधून ओबीसीसाठी तयार केलेल्या आहेत. म्हणून पहिलं तर मी मंत्री महोदय सावे साहेब यांना आग्रह करणार आहे की केंद्रामध्ये ओबीसीसाठी ज्या ज्या योजना आहेत, खूप मोठ्या प्रमाणात हॉस्टेल पासून सगळ्या योजना आहेत, म्हणून तिथं पाठपुरावा करून ज्या ज्या योजना ओबीसीसाठी देशामध्ये राबवल्या जातात केंद्र शासनाकडून, त्यातला एकन एक पैसा, एकन एक निधी, एकन एक योजना या महाराष्ट्रामध्ये कशा आणता येतील याचा पाठपुरावा करणे आवश्यक आहे. आणि तो आपण करावा ही पहिली विनंती आपल्याला आहे. कारण शेवटी अध्यक्षमध्ये हॉस्टेलचा विषय तो ओबीसींचा, भुजबळ साहेब आपण बरेच दिवसाचा आपण म्हणतोय की हॉस्टेल ओबीसींचे झाले पाहिजे, बरेच वर्षाचा ऐकतो, ओबीसी मंत्रालय झाल्यानंतर ऐकतो. मी मागच्या वेळेस ओबीसी मंत्री जेव्हा होतो अध्यक्ष महोदय, तेव्हा 5 हॉस्टेलची मी मंजुरात घेतली होती. त्यामध्ये नागपूरला 500 मुलींची जागा सुद्धा उपलब्ध आहे. आणि केंद्र शासन अध्यक्ष महोदय मुलींच्या हॉस्टेलसाठी 90% अनुदान देतं ओबीसींच्या, आणि मुलांच्या हॉस्टेलसाठी 80% अनुदान देतं. पण अध्यक्ष महोदय, मला दुर्दैवानं म्हणाल ते 5 मंजुरात झाली. मुंबई नागपूरमधली जागाही फायनल झाली, बऱ्याच ठिकाणची जागा फायनल झाली, परंतु त्याचं 2.5 वर्षात भुजबळ साहेब दुर्दैव आहे, कागद काही केंद्र शासनाकडे सरकला नाही. तो जाऊ द्या, त्या विषयात आपण जायचं नाही. पण आता आपण 36 हॉस्टेलची घोषणा केलेली अध्यक्ष महोदय, 72 म्हणजे 36 मुलींसाठी आणि 36 मुलांसाठी. आणि मला हे मान्य आहे की 72 हॉस्टेलचा प्रस्ताव बनवणे, जागा आयडेंटिफाय करणे, शासकीय जागा घेणे, त्याचं बांधकाम करणे, केंद्राकडे प्रस्ताव पाठवणे, त्यात आपला ग्रँट करणे, केंद्राची ग्रँट म्हणजे वेळ खूप जाईल. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे, आणि आपण निर्णय सुद्धा चांगला घेतलेला आहे, की सध्या जे आहे जोपर्यंत स्वतःचे ओबीसी हॉस्टेल निर्माण होत नाहीत शासनाचे, तोपर्यंत भाडे तत्वावर एनजीओजना भाडे तत्वावर हॉस्टेल निर्माण करण्याचं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते सरकारने चालव किंवा एनजीओला द्यावं. पण माझं त्याच्यामध्ये एखादा भुजबळ साहेब, भाड्याने आपल्याला जे, मी तर माझं म्हणणं आहे की भाड्याने जिथं जिथं वास्तू मिळत असेल ती सरकारने चालवावी. इकडे बघून बोला, म्हणजे आपला चर्चा सरकार पण चालवते, ते उत्तरात देणार आहेत, सरकार पण चालवणार आहे. आणि विषय फक्त माझा त्याच्यासून भुजबळ साहेब एकच आहे
की हॉस्टेल लवकरात लवकर, कारण हे काही हे बघा, आम्ही मागच्या याच्यात मराठा हॉस्टेलचं असेल, ओबीसी हॉस्टेलचं असेल, फक्त घोषणा होतात अध्यक्ष महोदय, कलेक्टरकडे आपण जबाबदारी देतो त्या त्या जिल्ह्याची, कुठंच फाईल हालत नाही. म्हणून मराठा हॉस्टेलही झाले नाहीत, ओबीसी हॉस्टेलही मागच्या काळात झालेत नाही. आणि म्हणून कुठंतरी मंत्री महोदयांनी याकडे रात्रंदिवस की काय आहे, काय तिथं या जिल्ह्याचं काय झालं, रोज त्याचा फॉलोअप घेतला पाहिजे. आणि कुठपर्यंत पोहोचलं याचा जर आपण रोज फॉलोअप घेतला तर खऱ्या अर्थानं त्या मुलांना न्याय मिळेल. नाही 2-2, 4-4 वर्ष आपलं चाललंच आहे, 72 हॉस्टेल आपण डिक्लेअर केलं, असं होणार नाही आणि असं व्हायला नको, ही भावना सगळ्यांची अध्यक्ष महोदय. आणि त्यात फक्त मी एक सामाजिक विषय म्हणून सांगतो अध्यक्ष महोदय, जी माझी भूमिका आहे, मला वाटतं की ही वैयक्तिक माझी आहे, ही कोणाची थोपवणार नाही, पण माझी वैयक्तिक भूमिका अध्यक्ष महोदय. कारण मीही सुद्धा एससीच्या हॉस्टेलवर, मागासवर्गीय हॉस्टेलमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. तेव्हा तो ओबीसी हॉस्टेल नव्हतेच, आताही नाहीत. तेव्हा एससीचे जे हॉस्टेल आहेत, शेड्यूल कास्टचे, त्यामध्ये 10% ओबीसीचं आरक्षण आहे, त्यामध्ये 10% ओबीसीच्या मुलांना जागा मिळते. आणि त्या 10%मधून मी शालेय शिक्षण जे आहे ते त्या एससी हॉस्टेलवर घेतलेलं आहे. म्हणून माझ्यावर जे संस्कार झाले अध्यक्ष महोदय, ते त्याप्रमाणे संस्कार झाले अध्यक्ष महोदय. कारण त्या हॉस्टेलमध्ये एससी समाजातले चर्मकार असतील, आमचे मातंग बांधव असतील, बौद्ध समाजाचे असतील, खाटीक असतील, त्यांच्यासोबत मी वाढलो. त्यामुळे ते संस्कार, ती आजूबाजूची परिस्थिती अध्यक्ष महोदय माणसाला त्या पद्धतीनं विचार करण्याला भाग पाडते, म्हटल्यापेक्षा ती दिशा मिळते तुमच्या विचारांना, तुमच्या वागण्याला, तुमच्या या सगळ्या गोष्टीला. आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, आणि मी एकटा, माझं वैयक्तिक मत आहे, आपण दादा असतील, तुम्ही असतील, सगळ्यांनी विचार करावा सभागृहानं, की कोणतंही हॉस्टेल बनवत असताना ते त्या समाजासाठी जे बनवतो आपण, मराठा समाजासाठी हॉस्टेल बनवतो, एससीसाठी हॉस्टेल तिथं 10% रिझर्वेशन आहे, ओबीसीचे आपण हॉस्टेल बनवतो, तर कमीत कमी ओबीसीच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा, ओबीसीच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा नाही 10%, जर तुम्हाला येत असेल तर, पण 5% एससीचं असायला पाहिजे, 5% आदिवासी असायला पाहिजे, आणि 5 ते 10% ओपन कॅटेगरी, मराठा आणि ओपन कॅटेगरी असायला पाहिजे. जेणेकरून 20% या कॅटेगरीच्या ओबीसीच्या हॉस्टेलमध्ये आपण रिझर्वेशन ठेवलं, तो जो महाराष्ट्रामध्ये जातीचा मोठा विषय आहे, जाती द्वेषाचा मोठा विषय आहे, जात्यंतपणा जो वाढतो, तो कमी होण्यास आणि त्या मुलांमध्ये लहानपणापासून एक चांगले बीज रोवण्याचं काम त्या हॉस्टेलमधून होईल. म्हणून 80% ओबीसी आणि 20% एससी, एसटी आणि ओपन आणि मराठा हे मुलं त्यामध्ये घ्यावेत, जेणेकरून सामाजिक समरसता जी आहे ती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल आणि त्या प्रकारची पिढी जी आहे त्या प्रकारची पिढी पुढे वाटचाल करेल अध्यक्ष महोदय. म्हणून माझी आग्रहाची विनंती अध्यक्ष महोदय, मराठा हॉस्टेल त्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये मराठा हॉस्टेलमध्ये सुद्धा ओबीसी, एससी, एसटी आणि ओपन कॅटेगरीतले काही पर्सेंटेज ह्या जागा ठेवल्याच पाहिजे. आणि एससी मध्ये ओबीसी आहेतच, त्यामध्येही एससीच्या बरोबर जर 5% ओपनचे मुलं किंवा मराठा मुलं जर ठेवले तर संस्कार जे अध्यक्ष महोदय ते नवीन पिढी महाराष्ट्राची सामाजिक समरसतेची पिढी घडवण्यास आधार होईल. आणि म्हणून हे जातीचे जे भांडण आहेत कुठेतरी कमी होण्यास आणि एक चांगली पिढी घडवण्यास मदत होईल, याचा विचार गंभीरतेने शासनाने करावा, ही पहिली माझी या मागणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भुजबळ साहेबांनी सांगितलं की स्वयं किंवा स्वाधार जे आहे आपण एससीसाठी देतो, एसटीसाठी देतो, जे मुलांना हॉस्टेल नाही आहेत आणि हॉस्टेलमध्ये नंबर लागत नाही, त्या व्यतिरिक्त जे मुलं असतात त्यांना आपण काही निधी देऊन, काही पैसे देऊन महिन्याचं. माझी आग्रहाची विनंती अध्यक्ष महोदय की ओबीसी मंत्र्यांनी यावर आजच्या तात्काळ, सुर्वे साहेब, यावर तात्काळ आपण निर्णय घ्यावा आणि ओबीसीचे हॉस्टेल जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत ओबीसीचे जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा स्वयंसाधार सारखी योजनेच्या माध्यमातून जी आपण डिक्लेअर केलेली आहे, मंजूर केलेली आहे, त्यांना महिन्याच्या महिना जे का आपलं अनुदान असेल ते देण्यात यावं, ही माझी आग्रहाची विनंती अध्यक्ष महोदय राहणार. अध्यक्ष महोदय, महाज्योती अध्यक्ष महोदय जेव्हा बनवत असताना अध्यक्ष महोदय आपल्या ज्या सारथी होती, बार्टी होती, आरटी ज्या बाकीच्या होत्या, त्यावेळेस मी विचार केला जेव्हा ओबीसी मंत्री झालो, 1 महिन्यामध्ये भुजबळ साहेब महाज्योतीची निर्माण केली, 1 महिन्यामध्ये. आणि त्या महाज्योतीमध्ये आपण सगळे विषय की त्या समाजाला एक आमूलाग्र बदल व्हावा, विद्यार्थ्यांचे विषय असतील, त्या समाजाचे विषय असतील, हा आग्रह करून ती महाज्योती आपण निर्माण केली अध्यक्ष महोदय. पण तो दुर्दैव अध्यक्ष महोदय की महाज्योतीमध्ये अधिकारी नाहीत, कर्मचारी नाही, स्टाफ नाही,
कशा प्रकारे महाज्योतीचं बार्टीमध्ये आपण फुलफिल्ड अध्यक्ष महोदय. मी हे म्हणणार नाही की जिल्हा परत एका महिन्यामध्ये होतील, पण तू कमीत कमी विभाग वार जे भुजबळ साहेबांनी सांगितलं, विभाग वाईज कमीत कमी ऑफिसर कमीत कमी 1-2 महिन्यामध्ये सुरू झाले पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय स्टाफ जो आहे तोही व्यवस्थित भरला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय, कारण आपण समाज कल्याणचा स्टाफ वापरतो अध्यक्ष महोदय खालपर्यंत. मग ओबीसी महामंडळात सुद्धा आपण अध्यक्ष महोदय आज पैसा देतो अध्यक्ष महोदय, योजना करतो अध्यक्ष महोदय, यावरही मॉनिटरिंग करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. त्यामध्येही 10 लाखाच्या ऐवजी 25 लाख आणि त्यावरचं व्याज गव्हर्नमेंट भरेल या प्रकारची योजना त्याच्यात चालू करावी, जेणेकरून ओबीसीच्या मुलांना एक स्टार्टअप ज्या छोट्या प्रकारे आपल्या पायावर उभं राहण्याचं करता येईल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय 10चं 15 10चं 25 करा ना, काय 10चं 15 मध्ये काय होते आजकाल, 25 करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी अभिनंदन यासाठी करेल अध्यक्ष महोदय की 1000 कोटी रुपये अध्यक्ष महोदय भुजबळ साहेब जेव्हा मी मंत्री होतो तेव्हा 1000 कोटी रुपये धनगर समाज जो व्हिजेंटीतला आपला धनगर समाज ओबीसीतला त्यासाठी 1000 कोटी रुपये कशासाठी ठेवले होते, कशासाठी 22 GR काढले होते, 1 महिन्यात 22 GR काढले होते, 1 महिन्यात. की ज्या आदिवासींना ज्या योजना आहेत त्या सर्व योजना आदिवासींच्या एकाही रुपयाला धक्का न लावता अर्थसंकल्पातून बजेट करून त्या योजना पूर्ण 22 योजना राजकीय ह्या सोडून बाकी सगळ्या योजना आदिवासींच्या बजेटमधून पैसा तरतूद करून धनगरांना त्या सवलती द्याव्या धनगर समाजाला. अध्यक्ष दुर्दैव अध्यक्ष महोदय की सरकार गेलं अध्यक्ष महोदय 2.5 वर्षामध्ये कागद सुद्धा सरकला नाही, GRचा कागद सुद्धा नाही. 1 रुपया तरतूद तर सोडूनच घ्या, पैसे तर वापस गेले मार्चच्या 2020 मध्ये जे 500 कोटी आम्ही तरतूद डिस्पर्स केले ते तर गेलेच, परंतु त्यानंतर 1 कागद सुद्धा या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षात हल्ला नाही. आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की आता या अर्थसंकल्पात 1000 कोटीची तरतूद केली अध्यक्ष महोदय, यावर अध्यक्ष महोदय एक मंत्री किंवा 2-4 तुमचे अधिकारी हे काही ते योजना राबवू शकणार नाही. आणि म्हणून ग्रुप करावा लागला अध्यक्ष महोदय. माझी तर विनंती आहे सर्व पक्षीय धनगर समाजातले 2-4 व्यक्ती जे आहेत 2-4 आमदार जे आहेत सर्व पक्षातील ते मॉनिटरिंग करायसाठी ठेवा की 22 GR आणि 1000 कोटी रुपये हे लवकरात लवकर त्या धनगर समाजाच्या मुलांना आणि त्या समाजाला न्याय मिळेल तिथपर्यंत पोहोचतील यासाठी मॉनिटरिंग कंपनी अध्यक्ष महोदय तयार करा. तुम्ही पैसा देता अध्यक्ष महोदय, खर्च होत नाही आणि मग आपण मारेमाप आपण गप्पा करतो 1000 कोटी दिले 1000 कोटी दिले, पण ते 1000 कोटी जर खर्चच झाले नाही त्या योजना जर पोहोचल्या नाही तर काही उपयोग होणार नाही. म्हणून माझी एक विनंती अध्यक्ष महोदय 10,000 कोटीचं अध्यक्ष महोदय दिलं ते आता शेळी मेंढी आपलं मत्स्य आपलं जे डिपार्टमेंट तिकडे जाणार आहे 10,000 कोटीचं कर्ज अध्यक्ष महोदय धनगर समाजासाठी अध्यक्ष महोदय. पण त्याचबरोबर अभिनंदन एवढ्यासाठी अध्यक्ष महोदय की याबरोबर भुजबळ साहेब आपल्या ओबीसी समाजामध्ये 2-3-4 समाज मोठे जर सोडले अध्यक्ष महोदय तो खूप छोटे समाज आहेत. 350-60 ज्या जाती आहेत अध्यक्ष महोदय त्यांची संख्या जर पाहिली 2-4 मोठे समाज सोडून द्या, माळी कुणबी धनगर तेली हे सोडून द्या अध्यक्ष महोदय मोठे समाज, पण छोटे समाज हे शेकडोनं समाज अध्यक्ष महोदय, शेकडो नाही शेकडो 400च्या जवळपास असते अध्यक्ष महोदय. छोट्या छोट्या अशा आकांक्षाच्या समाज आहे अध्यक्ष महोदय, पण त्या समाजापर्यंत खरोखर ओबीसी डिपार्टमेंट पोहोचणार आहे का? आपण त्या छोट्या छोट्या समाजांना न्याय देणार आहोत का? त्यासाठी आज मी अभिनंदन एवढ्यासाठी करेल. रामोशी समाज अध्यक्ष अतिशय दुर्लक्षित समाज, वडार समाज अतिशय दुर्लक्षित समाज, त्यांचे आपण महामंडळ तयार केले 50-50 कोटीची तरतूद केली. त्यांना काही ना काही मी म्हणणार नाही की त्या 50 कोटीमध्ये तो समाजाची आर्थिक संपन्नता येईल. कंपनी ओबीसी मंडळाच्या अंतर्गत कंपनी, आता ते महामंडळ बोलून गेलो अंतर्गत कंपनी, तर त्यामुळे अध्यक्ष मध्ये छोट्या समाजाचे 2 केले आपण केश शिल्पी मंडळ तयार करते. 50 कोटी ठीक आहे अध्यक्ष मध्ये मोठी रक्कम नाहीये, पण तू सुरुवात होते स्टार्टअप होते त्या समाजाचा अध्यक्ष मध्ये. ह्याच भावना बाकीच्याही समाजाच्या आहेत आणि म्हणून छोट्या छोट्या समाजाला ऍड्रेस करण्यासाठी आपण काय करणार आणि कशा प्रकारे त्यांना उन्नतीच्या दिशा दाखवणार हा सुद्धा अध्यक्ष महोदय महत्वाचे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय ठीक आहे ओबीसीचा विषय आहे जास्त बोलणार नाही, बऱ्याचशा चर्चेच्यावर झालेला आहे, पण आवश्यकता आहे की इम्प्लिमेंटेशन व्हायची आणि ती केली पाहिजे. शिष्यवृत्तीचा विषय आहे. भुजबळ साहेब तुम्ही 50% 100% झाले माझी मागणी आहे, परंतु हा GR 2006 मध्ये निघालेला आहे, केंद्र शासनाने दिला, आपण महाराष्ट्र शासनाने त्याच वेळेस ऍक्सेप्ट केलेला आहे. त्यानंतर मी सातत्यानं तुम्ही भांडता मी भांडतो, पण 2006 ते 23 झालं. त्यामुळे कोणी केलं कोणी नाही केलं याच्या खोलात आपण दोघंही जाऊ नये. त्यामुळे जो विषय फार खोलात जाऊन
सामाजिक समतोल जे आहे किंवा सामाजिक समरसता ज्यामध्ये वितृष्ट निर्माण होईल त्या विषयांमध्ये आपण न गेलेलं बरं, असं माझं प्रामाणिक मत आहे. अध्यक्ष महोदय, यामध्येच अध्यक्ष महोदय पर्यटन आणि सांस्कृतिक विभाग अध्यक्ष महोदय, आमचे पर्यटन मंत्री इथं बसलेले अध्यक्ष महोदय, मी पहिली मागणी करणार अध्यक्ष, सांस्कृतिक विभागाचे मंत्री नाही आहे, परंतु आपण वारकऱ्यांसाठी किंवा जे कीर्तनकार आहेत त्यांच्यासाठी आपण योजना करण्याचं मान्य केलं पाहिजे, योजना करण्याचं मान्य केलं अध्यक्ष महोदय. पण या सांस्कृतिक विभागामध्ये जर आपण एक योजना जे आमच्या तमाशा आणि लावणी कलावंत अध्यक्ष महोदय, पारंपरिक आपल्या देशात आपल्या महाराष्ट्राचा गौरव अध्यक्ष महोदय, त्या कोणत्या परिस्थितीमध्ये ते जगतात, काय होते, त्यांचे हाल कसे असतात, हे आपण वेळोवेळी चर्चा झाली आहे. त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही योजना आपल्या सांस्कृतिक विभागाकडून ही तयार झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा मदत करण्याची भूमिका आपल्या शासनाची घ्यावी. पहिली विनंती अध्यक्ष महोदय. पर्यटनावर अध्यक्ष महोदय, मी पहिले दिव्यांगावर बोलणार अध्यक्ष महोदय, दिव्यांगावर एकच बोलणार अध्यक्ष महोदय की दिव्यांग मंत्रालय आपण अध्यक्ष महोदय घोषित केलं, समाज कल्याणाच्या आतमध्ये सोबत ते दिव्यांग मंत्रालय आपण दिलेलं अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये दिव्यांग मंत्रालयाच्या आतमध्ये कशा पद्धतीचं स्ट्रक्चर असणार आहे, कशा पद्धतीच्या योजना राबवल्या जाणार आहेत, कारण दिव्यांग व्यक्ती अध्यक्ष आपण पाहतो अध्यक्ष महोदय अतिशय हाल अपेष्टा सहन करणारा तो वर्ग अध्यक्ष दुर्लक्षित वर्ग असतो आणि म्हणून त्याचा कसा ऍड्रेस आपण करणार आहे आणि 2%, 3% नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषदला फंड असतो, तो एकत्रित करून काही चांगल्या योजना की ज्या दिव्यांगांसाठी त्यांना नगर परिषद मध्ये फिरा, जिल्हा परिषद मध्ये फिरा, ही योजना पाहिजे, सायकल पाहिजे, हे केल्यापेक्षा मॉनिटराइज एकाच ठिकाणी त्या मंत्रालयाच्या माध्यमातून त्या दिव्यांगांसाठी एक सोयीस्कर जीवन, त्यांना छोटे छोटे उद्योग, स्वयंरोजगार कसे तयार करता येतील, या पद्धतीनं दिव्यांगांच्या त्या मंत्रालयाची आपण रचना काय करणार आहोत हे सभागृहासमोर अध्यक्ष महोदय आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक विभागामध्ये अध्यक्ष महोदय मौलाना अब्दुल कलाम आझाद अध्यक्ष महोदय मंडळ आहे, पण खूप कमी पैसा अध्यक्ष महोदय. म्हणून अल्पसंख्याक हा मोठा समाज आहे आणि त्याला ऍड्रेस करण्यासाठी अध्यक्ष महोदय पैसा तोकडा पडतो. म्हणून त्याही अल्पसंख्याक समाजाची मानसिकता आणि स्थिती समजून घेऊन त्यामध्ये भरीव तरतूद कशी करता येईल आणि त्याचबरोबर आपण स्किल डेव्हलपमेंट या सगळ्या माध्यमातून अल्पसंख्याक मुलांना सुद्धा मुख्य प्रवाहात कसे आणू शकतो याचाही विचार अध्यक्ष महोदय करणे आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. कारण अध्यक्ष महोदय बऱ्याच वेळेस अल्पसंख्याक विभागावर किंवा अल्पसंख्याक व्यक्तींवर चर्चा होत असताना फक्त मुस्लिम समाज येतो, पण त्यामध्ये जैनी आहे, बौद्धही आहे, मला वाटतं अजून 2-4 शीख आहे. अध्यक्ष महोदय सगळ्यांचा विकास करायचा असेल तर त्या पद्धतीनं त्याच्यात निधीची तरतूद होणे अध्यक्ष महोदय आवश्यकता. अध्यक्ष शेवटचा एक पर्यटन विभागाचा विषय घेतो अध्यक्ष महोदय संपवतो. अध्यक्ष महोदय पर्यटन मंत्री अध्यक्ष महोदय आमचे लोढाजी आहेत. मी मुस्लिम सांगितलं, मुस्लिमच्या व्यतिरिक्त हे पण आहेत. हे मी सांगितलं की आपण अल्पसंख्याक म्हटलं की मुस्लिम एवढंच विचारतो, केवळ एवढाच विचार करतो, त्यामध्ये बाकीची आहेत, त्यामुळे मोठा पैसा त्याच्यामध्ये गेला पाहिजे हे माझं म्हणणं आहे. मग आता अल्पसंख्याक विभागाला कमी पैसा दिलाय की मुस्लिमच ओरडतात त्याच्यावर. आमचे रईस शेख भाई कुछ भी नहीं दिया, कुछ भी, अरे उसमें तो 4-5 है, जैन भी उसमें ही है, उन्होंने भी चिल्लाना चाहिए, सिख भी है, बौद्ध भी है. तुम्ही ते म्हटलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय पर्यटनावर शेवटचा विषय घेणार अध्यक्ष महोदय, कारण पर्यटन विषय अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आणि रोजगारक्षम पिढी आणि रोजगार देणारा विभाग अध्यक्ष. मी सर्वप्रथम तर लोढाजींचं मनापासून अभिनंदन करणारा अध्यक्ष महोदय की या महाराष्ट्रामध्ये या 1 वर्षामध्ये येणाऱ्या जे सुरू झालेलं आहे वर्ष, या 1 वर्षामध्ये 600 कॅम्प महारोजगाराचे घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि अर्ध्यापेक्षा जास्त कॅम्प या महाराष्ट्रात झाले. वेल नोन कंपनीज महाराष्ट्रामध्ये त्या कॅम्प माझ्या मतदारसंघात आणि हजारो मुलांना त्याच्यातून रोजगार निर्मिती करण्याचं काम त्यांचं चालू आहे. आणि अध्यक्ष महोदय ITI ही जी आहे ना ही अतिशय स्ट्रॉंग बनवली पाहिजे. नवीन नवीन कोर्सेस अध्यक्ष महोदय आणि लोढाजी व्हिजन आहे तुमच्याजवळ, नवीन कोर्सेस तर बिल्डिंग जे आहे, बिल्डिंग इन्फ्रास्ट्रक्चर याच्याशी संबंधित खूप कोर्सेस आहेत आणि ते कोर्सेस खेड्यापाड्यापर्यंत पोहोचले पाहिजे, जेणेकरून बिल्डर आणि मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांना स्किल्ड लेबर जे आहे ते माध्यमातून पुरवला गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय आपण रोजगार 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 करतो अध्यक्ष महोदय, आणि काय परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय, इंडस्ट्री अध्यक्ष महोदय इंडस्ट्रीमध्ये जागा आहेत पण मुलांना रोजगार मिळत नाही कारण कम्युनिकेशन नाही आहे आणि ते या माध्यमातून व्हावं एवढे विनंती. पर्यटन आहे एक शेवटचा अध्यक्ष महोदय, पर्यटन विभाग अध्यक्ष महोदय
आपण ज्या पद्धतीने विचार करू अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये असं काय नाही की जे पर्यटन वाढू शकत नाही. आपण विदेशात जातो अध्यक्ष महोदय, कशासाठी जातो? सफारी पार्क, वन पर्यटन, हे पर्यटन, कोस्टल रोडचं कोस्टल पर्यटन पाहण्यासाठी आणि ग्रीनरी, हे ते ह्या गोष्टीसाठी जातो आपण. ते सगळं आपल्या महाराष्ट्रात आहे. कोस्टल सारखा महाराष्ट्रामध्ये कोकणचा कोस्टल मुंबईपासून कुठंच नाही. इतकं सुंदर कोकण अध्यक्ष महोदय. हा कोस्टल रोड तर पूर्ण कोकण व्यापला पाहिजे. एक असं चांगल्या प्रकारचं स्ट्रक्चर की ज्या कोकण अध्यक्ष महोदय देशामधलं, कोस्टल मधलं देशात नाही जगामध्ये एक नंबर होऊ शकतं, एवढी ताकद त्या कोकणमध्ये अध्यक्ष महोदय. ग्रीनरी आहे, एका बाजूला कोस्टल आहे, एका बाजूला पहाड आहे. साऊथ आफ्रिकेत जातो, एका बाजूला कोस्टल, इकडे मध्ये रस्ता असतो, कोस्टलच्या बाजूला वरते पहाड. का सुंदर. आणि काय पर्यटक जातात कशासाठी? आणि ती परिस्थिती आपल्या कोकणमध्ये आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, विदर्भ असेल, बाकीच्या त्यामध्ये मोठं फॉरेस्ट आहे, चांगलं फॉरेस्ट. एक मिनिट अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात संबोध अध्यक्ष. फॉरेस्ट अध्यक्ष महोदय, हे अध्यक्ष महोदय, फॉरेस्ट इतकं सुंदर फॉरेस्ट आहे की त्याकडे आपण दुर्लक्ष करतो अध्यक्ष महोदय. आणि सगळ्या प्रकारच्या व्यवस्था आपल्या महाराष्ट्रात असताना आपण पर्यटन जे अध्यक्ष महोदय 2 कोटी, 1 कोटी, 5 कोटी, 3 कोटीचं नाही अध्यक्ष महोदय. चांगलं स्ट्रक्चर पर्यटनचं आपण शेवटचं एकच मागणी करणार अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये 3 जिल्ह्याचा प्रोजेक्ट आहे, बुलढाणा, अकोला आणि अमरावती. जे सफारी पार्क आहे धारणीपर्यंत, अंबा बारवापासून धारणीपर्यंत, मागच्या सरकारमध्ये अध्यक्ष महोदय 19 मध्ये माननीय मुख्यमंत्री तेव्हाचे त्यांनी तो मंजूर केला, GR काढला, सगळे आदेश दिले अध्यक्ष महोदय. मागच्या 2.5-3 वर्षामध्ये 1 रुपया देण्यात आला नाही. प्रकल्प लाईव्ह आहे, त्याच्यावर त्वरित निधी देऊन 3 जिल्ह्याचा तो अध्यक्ष महोदय 150 कोटीचा प्रोजेक्ट आहे, 3 वर्षात देणे. 350 कोटी प्रायव्हेट त्याच्यावर इन्व्हेस्टमेंट आहे येणारी. अध्यक्ष 3 जिल्ह्याचं भाग्य उजळवणार अध्यक्ष मध्ये प्रोजेक्ट आहे. आणि त्याचप्रमाणे एक मैलगड म्हणून माझ्या येतात, त्याची अंबा बारवा सफारी प्रोजेक्ट. आणि अध्यक्ष मध्ये मैलगड म्हणून माझ्याच मतात त्याचे तर टेंडर लागलं होतं, लोढाजी टेंडर पण झाले होते. परंतु या सरकार मागच्या, मी म्हणून बोलत नाही दादा, मागच्या सर टेंडर लागलेले माझे क्रॅश केले टेंडर लागलेले पर्यटनाचे. आता पर्यटन कोणाकडे होतं मला माहित नाही, मी विचार ताई होत्या राज्यमंत्री, तेवढंच मला माहिती आहे. क्रॅश केले माझे दोन्ही प्रोजेक्ट, पण ते क्रॅश झाले ते आजही लाईव्ह आहेत, GR त्यावेळेस निघालेले आहेत. पुढच्या याच्यामध्ये ते प्रोजेक्टवर आपण पुढे जावं आणि विदर्भाला न्याय द्यावा, एवढीच पर्यटन मंत्र्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. श्री अमित देशमुख. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी मी उभा आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, अल्पसंख्याक विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, दिव्यांग कल्याण विभाग या विभागांच्या मागण्यांवर या सभागृहामध्ये चर्चा होते आहे. अध्यक्ष महोदय, पर्यटन व सांस्कृतिक कार्य या विभागामध्ये अर्थसंकल्पामध्ये जी काही तरतूद करण्यात आलेली आहे यामध्ये काही सगळ्याच मुद्द्यांना न्याय मिळू शकेल असं मानण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. कारण अर्थसंकल्प हा अतिशय महत्त्वाकांक्षी या ठिकाणी सादर करण्यात आला. हा अर्थसंकल्प अमृतकाळातला अर्थसंकल्प आहे आणि त्यामध्ये एक सूत्र या अर्थसंकल्पासाठी या ठिकाणी निर्धारित करण्यात आलं आणि ते म्हणजे पंचामृत. आणि आज ज्या विभागांची चर्चा या ठिकाणी होते आहे ते या पंचामृत सूत्रामधलं पंचम सूत्र, या सूत्राखाली आज जी विभाग आहेत त्याची आज आपण या ठिकाणी चर्चा करतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र उज्ज्वल परंपरा या राज्याला आहे आणि सांस्कृतिक कार्य आणि पर्यटन या विभागामध्ये अनेक कामं आपल्याला अजूनही करायची आहेत.
म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं जे स्मारक आपल्याला अजूनही साध्य करायचं आहे. म्हणजे मला आठवत आहे की लोकशाही आघाडीचं सरकार असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब असताना आणि त्या काळामध्ये आदरणीय जयंतराव पाटीलजी हे अर्थमंत्री असताना ती संकल्पना साकारण्याचा निर्णय त्या काळामध्ये चर्चेला आला आणि अजूनही ते स्मारक आपण साध्य करू शकलेले नाही आहोत. आणि म्हणून सरकार कुठलंही असो, पण विधिमंडळाच्या ज्या भावना आहेत आणि या भावनांशी सगळे विधिमंडळातले सदस्य, विधानसभेतले, विधान परिषदेतले आणि अगदी या प्रेक्षक गॅलरीमध्ये सुद्धा जे सगळे इथं उपस्थित आहेत, तर त्यांच्या देखील भावना हे स्मारक या महाराष्ट्रामध्ये साकारावं अशाच आहेत. आणि म्हणून या स्मारकाच्या संदर्भामध्ये देखील या अर्थसंकल्पामध्ये काहीतरी ठोस विचार मांडायला हवा होता, पण तो दुर्दैवानं विचार मांडण्यात आला नाही. आणि म्हणून सन्माननीय मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे की या उपाययोजना करत असताना किमान आपल्या उत्तरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आपल्याला साध्य करायचं आहे, साकारायचं आहे, त्यावर आपण भाष्य केलं पाहिजे. आणि स्मारकच आपण साकारावं याच्यामध्ये बरीच मतविभिन्नता आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी साकारलेले जे गडकिल्ले आहेत, त्या गडकिल्ल्यांचा विकास झाला पाहिजे अशा देखील भावना या सभागृहामध्ये, सभागृहाबाहेर वेळोवेळी व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. आणि मला आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सभागृहापुढे या ठिकाणी भावना व्यक्त कराव्याशा वाटतात की महाराष्ट्रातले जे गडकिल्ले आहेत यांचं संवर्धन, जतन, विकास हे देखील आपल्याला जर साध्य करायचं असेल त्याला शेकडो नव्हे तर हजारो कोटी रुपये हे आवश्यक आहेत. आणि म्हणून सरकारला माझी अशी आग्रहाची विनंती आहे की याचा एक आराखडा आपण तयार करावा. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक बैठका त्या काळामध्ये झाल्या आणि अशा अनेक योजनांना सकारात्मक आणि धोरणात्मक मंजुरी देखील त्या काळामध्ये देण्यात आली. आणि म्हणून हेच काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पुढे घेऊन जायचं आहे. हे देखील मला आवर्जून या ठिकाणी याचा उल्लेख करावासा वाटतो. रायगड किल्ल्याचा विकास जो आपल्याला करायचा आहे त्याची एक अथॉरिटी त्या ठिकाणी गठीत करण्यात आली. केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून रायगड किल्ल्याचा विकास करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्याही कामांना मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गती द्यावी लागेल. आणि खरं म्हणजे महायुतीच्या सरकारच्या काळामध्येच त्याच्यामध्ये काही सुरुवातीला काम झालं, त्यानंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये ते काम पुढे नेण्याचं काम करण्यात आलं आणि आता आपल्याला हे काम येणाऱ्या काळामध्ये पुढे न्यायचं आहे. हे देखील मला आवर्जून या ठिकाणी आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. एवढंच नव्हे तर सांस्कृतिक धोरण हे नव्यानं करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. याकडे देखील सरकारनं लक्ष द्यावं. लोककला धोरण हे देखील नव्यानं करण्याची आवश्यकता आहे, याच्याकडे सरकारनं लक्ष द्यावं. कोरोना काळामध्ये कलाकारांवर जी उपासमारीची वेळ आली त्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारनं जवळपास 50 कोटी रुपये हे कलाकारांना मदत म्हणून जाहीर केले. अनुदान स्वरूपामध्ये ते पैसे वितरित करण्याचा निर्णय केला. त्या क्षणाला आम्हाला अशी बाब लक्षात आली की जे कलाकार लॉकडाऊनमध्ये, कोरोना काळामध्ये, ज्या वेळेला कर्फ्यू राज्यामध्ये अनेक
जिल्ह्यांमध्ये आणि राज्यभरच होता. या कलाकारांचं सर्वेक्षण, कलाकारांना जर अनुदान द्यायचं असेल किंवा मदत करायची असेल तर कलाकाराचं सर्वेक्षण त्या काळामध्ये करण्यास आपण सुरुवात केली. जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्याचा निर्णय केला आणि या कलाकारांचं सर्वेक्षण अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कसं करता येईल हे देखील याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. चित्रपट धोरण, चित्रपट गृह धोरण याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि एवढंच नव्हे तर चित्रपटांना उद्योगाचा दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा शासनानं सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करायला हवा, हे देखील मला इथं आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र म्युझियम ही एक संकल्पना चर्चेला काही काळापूर्वी आली. बिहार म्युझियम बिहार राज्यामध्ये आपण ऐकलंय, ते साकारलं, ते कार्यान्वित आहे. जगभरातले लोक बिहारला पटण्यामध्ये जातात आणि त्या म्युझियमला भेट देतात. तर महाराष्ट्र म्युझियम ही संकल्पना देखील राज्याच्या विचाराधीन आहे आणि सांस्कृतिक कार्य आणि पर्यटन विभागानं याकडे लक्ष देऊन याला मूर्त स्वरूपामध्ये विकसित करावं, ही देखील आवर्जून मागणी या ठिकाणी मी नोंदवू इच्छितो. एवढंच नव्हे तर पु ल देशपांडे अकादमी ही जी मुंबईमध्ये आपल्या प्रभादेवीमध्ये आहे, ही सुद्धा आता जीर्ण अवस्थेमध्ये आलेली आहे. आणि म्हणून शासनाकडनं किमान 10 कोटी रुपये पु ल देशपांडे अकादमीला आपण अनुदान म्हणून दिले पाहिजेत आणि त्याचा विस्तार आणि विकास आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कसा करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही राज्याची कला अकादमी आहे मुंबईमध्ये, पण प्रत्येक विभागामध्ये एक कला अकादमी उभी राहिली पाहिजे. आणि मग ती नागपूरला असेल, नाशिकला असेल, छत्रपती संभाजीनगरला असेल, नाशिकला असेल, अमरावतीला असेल, पुण्याला असेल, या ठिकाणी या कला अकादमी उभ्या राहिल्या पाहिजेत. आणि म्हणून त्याचा देखील विस्तार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कसा करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जे थिएटर्स आहेत, राज्यभरामध्ये जे थिएटर्स आहेत, ते थिएटर्स नादुरुस्त आहेत, मोडकळीस आलेले आहेत, जीर्ण झालेले आहेत. तिथं श्रोत्यांना, प्रेक्षकांना जाता येत नाही, त्या व्यवस्था नाही आहेत. आणि म्हणून शासनाच्या वतीनं त्याची एक नियमावली तयार करणं आणि किमान वर्षाला त्या थिएटर्सचं ऑडिट करणं, जेणेकरून तिथं काही उणिवा असतील तर शासनाच्या निगराणीखाली ती कामं वेळेत, ते खाजगी थिएटर असतील किंवा शासकीय असतील किंवा महानगरपालिकेची, नगरपालिकेची असतील, त्याच्यावर तो पैसा खर्च झाला पाहिजे. जेणेकरून उद्या तिथं ज्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना ज्या सोयी आहेत, अगदी शौचालयाच्या सुद्धा सोयी अनेक थिएटर्समध्ये जशा म्हणाव्यात तशा त्या उपलब्ध नाही आहेत. अध्यक्ष महोदय, हे देखील मला इथं आवर्जून आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. अल्पसंख्याक विभागाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, मला खरं म्हणजे इथं काही मुद्दे, महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडायचे आहेत. हा विभागच अध्यक्ष महोदय दुर्लक्षित असतो आणि म्हणून सरकारला माझी अशी विनंती आहे की याही अर्थसंकल्पामध्ये या विभागाला जी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये काही वृद्धी झालेली नाही. जी परंपरेनं जी काही आर्थिक तरतूद या विभागाला करण्यात येते तेवढीच आर्थिक तरतूद या विभागाला केलेली आहे. महाराष्ट्रामधल्या अल्पसंख्याक समाजाची लोकसंख्या जर आपण लक्षात घेतली तर त्या लोकसंख्येच्या तत्वानुसार देखील आर्थिक तरतूद या अर्थसंकल्पामध्ये जरी आपल्याला करता शक्य येत नसेल तरी भरीव आर्थिक तरतूद अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारने करायला हवी, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. म्हणजे अगदी प्राईम मिनिस्टर्स 15 पॉइंट प्रोग्राम आजही सुरू आहे. 15 पॉइंट प्रोग्राम याच्या ज्या काही अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये आज राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, विभागामध्ये याच्यामध्ये काय नेमकं
आजपर्यंत घडलं याचा देखील उहापोह करण्याची आवश्यकता आहे. हे देखील मला इथं मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाज जो आहे हा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक दृष्ट्या हा मागासलेला आहे आणि म्हणून शासनाने ज्या राज्यातील इतर समाजाच्यासाठी मग महाज्योती असेल, बार्टी असेल, सारथी असेल, या ज्या संस्था स्थापन केल्या याचं तर कौतुक आहेच, पण याच धर्तीवर राज्यातील अल्पसंख्याकांसाठी स्वायत्त संस्था अध्यक्ष महोदय स्थापन करणं काळाची गरज आहे. आणि म्हणून डॉक्टर APJ अब्दुल कलाम संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अशी स्वायत्त संस्था सारथी, बार्टी, महाज्योती या धर्तीवर जर आपल्याला स्थापन करता आली तर शासनाचं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी लक्ष वेधू इच्छितो. आणि हे खरं आहे की अल्पसंख्याक समाज म्हणजे फक्त मुस्लिम नव्हे, मुसलमानांबरोबर त्याच्यामध्ये नवबौद्ध आहेत, जैन आहेत, शीख आहेत, या समाज पारशी आहेत, तर या समाजातल्या लोकांना देखील याच्यामध्ये निश्चित न्याय मिळू शकेल. एवढंच नव्हे तर अल्पसंख्याक समाजाच्या मुला मुलींसाठी वसतिगृह आपण यापूर्वी निर्माण केले आणि त्याची व्याप्ती येणाऱ्या काळामध्ये वाढवण्याची गरज आहे. मुला मुलींसाठी निवासी शाळा आपल्याला जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजासाठी उभ्या करता येतील का याचा देखील आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. इतर मागासवर्ग कल्याण विभाग याची चर्चा या सभागृहामध्ये झाली आणि हे खरं आहे की OBCचे हॉस्टेल्स मुलांचे मुलींचे हे उभे करण्याचा निर्णय हा मागच्या काळामध्ये झाला आणि महायुती सरकारनं तो केला, महाविकास आघाडी सरकारनं देखील त्याच्यावर कार्य केलं, पण अजूनही हे हॉस्टेल्स उभे राहिलेले आपल्याला अध्यक्ष महोदय थोडक्यातच मी माझे मुद्दे पूर्ण करतो. हे हॉस्टेल्स उभे राहिलेले आपल्याला अजूनही पाहायला मिळत नाही आणि म्हणून हे सरकार आता आम्ही अलीकडे जाहिराती वाचतोय, निर्णय वेगवान आणि काय सरकार गतिमान, आणि म्हणून हे आता असल्यानंतर निर्णय वेगवान आणि सरकार गतिमान त्यामुळं आहेच, पूर्ण त्याची खात्रीच आहे. आणि म्हणूनच या वेगामध्ये सामान्य माणसाचे कल्याणकारी निर्णय आपल्या हातून राहून जाऊ नयेत म्हणून त्याची आठवण आपल्याला या निमित्तानं मी करून देऊ इच्छितो. आणि त्याचबरोबर दिव्यांग कल्याण विभाग जाहिरातीपुरतं राहू नये असं आमचे प्रांताध्यक्ष नाराभाऊ पटोलेजी आपल्याला आठवण करून देत आहेत. आणि दिव्यांग कल्याण विभाग अध्यक्ष महोदय आपल्याला कल्पना आहे महाविकास आघाडी सरकारमध्ये काँग्रेस पक्षानं मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. वैद्यकीय शिक्षण आणि सांस्कृतिक कार्य याचा पदभार माझ्याकडे होता आणि वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये जेव्हा नोकर भरतीच्या संदर्भामध्ये आमची चर्चा व्हायची त्यावेळेला दिव्यांगांसाठी 5% नोकऱ्या ह्या आरक्षित आहेत शासनाच्या सगळ्याच विभागांमध्ये. आणि दिव्यांग कल्याण विभागाअंतर्गत दिव्यांगांसाठी आपण खूप योजना केल्या, निधी देखील त्याला कमी पडत नाही. मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्हीही स्तरावरनं याला हवा तेवढा निधी याला दिला जातो. पण अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला माझी अशी विनंती आहे की महाराष्ट्र शासनाच्या ज्या आपल्या नोकऱ्या आहेत किंवा नोकर भरती आहेत त्याच्यामध्ये दिव्यांगांसाठी आरक्षित ज्या जागा आहेत त्या भरतीचा टक्का किती आहे. आणि मला असं वाटतं की तो शोधूनही सापडणार नाही. आणि म्हणून दिव्यांग कल्याण विभागानं पहिल्यांदा हे करायला हवं की आपल्या राज्यांमध्ये ज्या शासकीय नोकऱ्या आहेत आणि ज्या दिव्यांगांसाठी आरक्षित आहेत अध्यक्ष महोदय, तर या दिव्यांग कल्याण विभागामार्फत ती दिव्यांगांची जी सूची एकत्रित करून ती जर शासनाला वेगवेगळ्या विभागांना जिथं नोकर भरती होते तिथं जर आपल्याला देता आली तर मला असं वाटतं अध्यक्ष महोदय हे फार महत्वाचं ठरेल. आणि खरं म्हणजे सभागृहामध्ये चर्चा खूप होत आहेत,
अनेक मुद्दे उपस्थित करण्यात येतात. महाविकास आघाडी, महायुती, आणि आपल्याला कल्पना आहे की सत्ता परिवर्तन, 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार, आता महायुतीचं सरकार, आणि अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा राखून ठेवलेला आहे. तो कधी येईल, काय होईल हे सांगता येत नाही. पण मला याचा सगळ्याचा शेवटच मला कल्पना आहे, काहीही होणार नाही हे तुमच्यापेक्षा आणखी कोणाला ते ठाऊक आहे. काही होणार नाही. त्यामुळं प्लीज कंक्लूड करा प्लीज. शेवटी अध्यक्ष महोदय, शुरू कहीं से भी हो बातें, शुरू कहीं से भी हो बातें, खत्म मुस्कुराहटों में होनी चाहिए. धन्यवाद. ज्ञानराज चौगुले, प्रकाश आंबेडकर. अध्यक्ष महोदय, बजेटमधल्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्याच्या विभागावर बोलत असताना सन्माननीय सभागृहामध्ये मंगलप्रसाद लोढासाहेब आहेत. या विभागाचं मंत्रिपद त्यांनी स्वीकारले आणि आजचं बजेट सादर करत असताना या बजेटमध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीच्या अपेक्षा सगळा महाराष्ट्र खूप चांगल्या पद्धतीने बघतोय. खरं तर अलीकडच्या काळामध्ये पर्यटनाची संधी आणि पर्यटनासाठी खूप चांगल्या पद्धतीनं पर्यटनामधनं रोजगाराच्या संधी, डेव्हलपमेंट, इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटच्यासाठी अतिशय खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग होऊ शकतोय. परंतु अजून सुद्धा त्या विभागाचं काम आणि त्या विभागाची व्याप्ती वाढली पाहिजे असं मला वाटतं. आज पर्यटन विभागाचं एकूण कामकाज जर बघितलं तर अपुरा स्टाफ, योग्य पद्धतीचं व्हिजन नाही, शासकीय कामकाजामध्ये ज्या पद्धतीची एक नकारात्मक भूमिका असते त्या सगळ्या गोष्टींचा सगळा मिलाप म्हणजे पर्यटन विभागाचा आमचं महाराष्ट्र राज्य पर्यटन विभाग असं म्हणावं लागेल अशी परिस्थिती आहे. आज आदरणीय लोढासाहेब इथं आहेत आणि ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःचं एक नाव महाराष्ट्रात आणि देशात केलंय, आम्हाला असं अपेक्षित आहे की या विभागाला सुद्धा तशाच पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी आम्हाला सगळ्यांच्या अपेक्षा आपल्याकडून आहेत. कारण अशी परिस्थिती आहे की पर्यटनाच्या प्रचंड अशा पद्धतीच्या संधी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. खूप चांगल्या पद्धतीचे किल्ले आहेत, अत्यंत चांगली अभयारण्य आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची आध्यात्मिक अशा पद्धतीची सेंटर्स आहेत की जिथं सुद्धा पर्यटनाला खूप वाव आहे. परंतु त्या पद्धतीची यंत्रणा उपलब्ध करणं, इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करणं, अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटनाला प्रोत्साहन देणं, यासाठी आवश्यक त्या सगळ्या यंत्रणा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही चांगले निर्णय घ्यावेत अशी अपेक्षा, अशी भावना सगळ्या महाराष्ट्रातल्या विधिमंडळाच्या माध्यमातून मी आपल्याकडे व्यक्त करतो. माझ्याकडं दाजीपूर अभयारण्य आहे. राधानगरी परिसरामध्ये दाजीपूर अभयारण्य महाराष्ट्रातलं पहिलं अभयारण्य आहे. पाठीमागच्या बाजूला आपल्या जयकुमार रावल साहेब बसलेत आणि रावल साहेबांच्या पासून मी त्या अभयारण्यामधलं एक MTDCचं रिसॉर्ट बांधावं आणि त्यासाठीचा धावपळ करावी म्हणून खूप प्रयत्न करतोय. परंतु त्या डिपार्टमेंटची अनास्थाच इतकी आहे की आपल्याकडे स्टाफ नाही, असला स्टाफ तर त्याचा उत्साह नाही, छोट्या मोठ्या कामांमध्ये असणारा इंटरेस्टमुळे एवढ्या मोठ्या डेव्हलपमेंटच्या संधींपासून महाराष्ट्राला वंचित ठेवण्याचं काम आमच्या सगळ्या ह्या यंत्रणेच्या माध्यमातून होत आहे. आज माझी विनंती आहे आदरणीय मंत्री महोदयांच्याकडून की या सगळ्यासाठी बजेटमधून असेल, राज्य शासनाच्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या एकूण सगळ्या यंत्रणेतून असेल, सगळ्या महाराष्ट्राला रोजगाराच्या संधीच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीने इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आणि सगळ्या गोष्टी करायच्या दृष्टिकोनातून काही ठोस निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि ते घेतले तर खऱ्या अर्थानं MTDC सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल. आज MTDCची अवस्था बघितली तर इथं पलीकडच्या बाजूला असणारं एक ऑफिस सोडलं तर जिल्हा स्तरावरती, विभागीय स्तरावरती टेम्पररी आणि कंत्राटी असणारी मुलं आहेत. त्यांच्याकडे फक्त नोकरी टिकवणं याच्या पलीकडे दुसरं कामच नाही आणि साहजिकच या सगळ्या कामाचा परिणाम हा आपल्या सगळ्या एकूण पर्यटनाच्या संधींवरती होत असतोय. या सगळ्याला जर आपण प्राधान्य दिलं तर निश्चितपणानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराचं जे काय आपलं उद्दिष्ट आहे ते पूर्ण होईल आणि त्यासाठी लोढा बिल्डरसारखं काम या सगळ्या पर्यटनामध्ये व्हावं अशा पद्धतीची भावना आणि अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. अतिशय महत्त्वाचं काम आहे. पण दुर्दैवानं या सगळ्यासाठी जे जे काही बजेट आहे आम्हाला फक्त पर्यटनाच्या निधीपुरतं आपल्याकडून अपेक्षा नाही तर महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वेगवान असं काम आपण करावं तरच खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच मंडळी आपल्याकडून निश्चितपणानं खूप चांगल्या कामाची जी अपेक्षा करतोय त्याची पूर्तता होईल अशी मला खात्री आहे.
राधानगरी अभयारण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय. या राधानगरी अभयारण्याच्या परिसरामध्ये सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सातत्यानं अभयारण्याच्या परिसरातला जो सगळा इको टुरिझम अशा पद्धतीचा सगळा एरिया आहे तो डिक्लेअर करावा. जसं ग्रेटर महाबळेश्वर केलंय, वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या डेव्हलपमेंटसाठी एका बाजूला टुरिझमच्या अँगलने येणाऱ्या प्रत्येक माणसाला चांगल्या सुविधा मिळाव्यात, त्याच पद्धतीनं राधानगरी अभयारण्याच्या परिसरामध्ये सुद्धा टुरिझम अशा पद्धतीचा टुरिझम प्लॅन जो आम्ही केलाय त्याला सुद्धा मान्यता द्यावी अशा पद्धतीची मागणी केली आहे. त्या मागणीला सुद्धा मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती सुद्धा सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे करतो. आजच्या या मागण्यांच्या अनुषंगाने बोलत असताना खरं म्हणजे धनगर समाजाच्या सगळ्या प्रश्नांवरती मगापासून मी बऱ्याचशा वक्त्यांचं मनोगत ऐकत होतो. आता धनगर समाजाच्या सगळ्या मागण्यांकडे आपण ज्यावेळेला सगळेजण बोलत असतोय, आज माझ्या मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या वाड्या वस्त्यातले विशेषतः धनगर वाड्यावरचे सगळे लोक हे फक्त गावापासून किंवा धनगर वाड्यापासून तालुक्यापर्यंत किंवा तिथं मुख्य रस्त्यापर्यंत येणाऱ्या रस्त्यांसाठी भांडतायत. दर पावसाळ्यांमध्ये ज्या पद्धतीची अवस्था होते, एखादी बाळंतीण असते ती रस्त्यात येतानाच ती एखादं मृत बालक घेऊनच येते, टीव्हीला बातमी आली की सगळ्याच लोकांना हळहळ होते, मग खूप चांगल्या पद्धतीने सगळेच लोक जागे होत आहेत, पण परत त्याच्यावरती पुढे काहीच कार्य होत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्याच्या बजेटमधून ज्या पद्धतीनं काल जी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली की सगळ्या धनगरवाड्यांना सुद्धा मुख्य रस्त्यांना जोडण्यासाठी निधी देणार, त्याचा उपयोग हा सगळ्या धनगरवाड्यांच्यासाठी अत्यंत चांगला होणार आहे. केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या सगळ्या योजनांमध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण येते ती फॉरेस्टच्या सगळ्या नियमांची, आणि फॉरेस्टच्या नियमांची जी अडचण येते ती जर का दूर करायची असेल तर एका बाजूला या सगळ्या गोष्टींसाठी फॉरेस्टला बरोबर घेऊन जिथं आवश्यक असेल तिथं फॉरेस्टच्या नियमांमध्ये सुद्धा फेरबदल करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपणा सर्वांना या धनगर समाजाच्या सगळ्या लोकांना मुख्य प्रवाहापर्यंत आणण्यासाठी धावपळ करणं, धडपड करणं अत्यंत आवश्यक आहे. आजच्या घडीला आज माझ्या मतदारसंघामध्ये किमान 28 ते 30 धनगरवाडे. आता या धनगरवाड्यांमधल्या लोकांची अवस्था अशी आहे की इथल्या सगळ्या योजना मी ज्यावेळेला बघतो धनगरांच्यासाठी, धनगर समाजासाठी असणाऱ्या, खरं तर त्यांना मुख्य रस्त्यापर्यंत येण्याचीच अडचण असेल तर ह्या सगळ्या योजना त्यांच्यासाठी काय कामाच्या असा प्रश्न आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना पडतोय. कारण इथं भटक्या जमातीतील धनगर समाजातील बेरोजगार युवक युवतींना लष्करातील सैनिक भरती आणि राज्यातील पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण देणार, धनगर समाजातील विकासासाठी विशेष कार्यक्रम भटक्या जमातीतील आणि वर्ग क मधील धनगर समाजातील बेरोजगार युवक युवतींना स्पर्धा परीक्षेसाठी शुल्कात आर्थिक तरतूद देणार, शाळेपर्यंत जायची वाटच नसेल तर आम्ही ह्या सगळ्या सुविधा कशा पद्धतीने पूर्ण करू. अनेक वर्ष हा सगळा प्रश्न ज्या पद्धतीनं प्रलंबित आहे त्याला जर काही मिशन मोडवरती घेतलं नाही तर निश्चितपणानं समाजाच्या ह्या सगळ्या प्रगतीच्या एकूण दिशेमध्ये एक मोठा प्रवाह या सगळ्यांपासून बाजूला जातोय. त्या सगळ्याला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेणं आवश्यक आहे. एक मगाशी डॉक्टर संजय कुटेनी ज्याचा विशेष उल्लेख केला, उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय दोघांच्याकडे आम्हा सर्वांचीच मागणी असणार आहे की मागच्या वेळेला आदिवासी पद्धतीनं आदिवासी समाजाला ज्या ज्या योजना दिल्या जातात, आरक्षण हा मुद्दा आहेच, पण आरक्षणाबरोबर आदिवासींना ज्या योजना दिल्या जातात त्याच पद्धतीच्या योजना देण्यासाठी एक घोषणा आपल्याकडे झाली होती. 7 ते 8 हजार कोटी रुपये सगळेच्या सगळे धनगर समाजातल्या सगळ्या योजनांसाठी खर्च येणार होता, पण निश्चितपणानं त्यामुळं धनगर समाज हा मुख्य प्रवाहात येण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम होणार होतं. त्या संदर्भात सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घ्यावा, तरच खऱ्या अर्थाने या सगळ्या समाजाला न्याय दिल्यासारखं होईल अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. बच्चू कडू महोदय, खरं तर आज शहीद दिन आहे अध्यक्ष महोदय. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या तुमच्या आमच्या सगळ्या भल्यासाठी हसत हसत आम्ही पाहतोय फासावर गेले. त्याचप्रमाणे झुलेलाल जयंती सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, या बॅलेटवर कामकाजावर मी जेव्हा दिव्यांग मंत्रालय असं कल्याण मंत्रालय वाचलं तेव्हा 15 वर्षाचा आमचा लढा आज या बॅलेटवर आला, या कामकाजावर आलाय. खरं तर कदाचित सरकार बदललं नसतं तर हा दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं नसतं अध्यक्ष महोदय. कधी कधी काही लोकांना वाईट वाटतं, पण ते देशासाठी राज्यासाठी किती चांगलं असतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे दिव्यांग मंत्रालय. आपण सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मी खरं तर आभार मानतो. पण हे आभार मानत असताना अध्यक्ष महोदय आमच्या डोक्यात दुःख आहे. 75वी आम्ही चांगली करत असताना इथं हजारो आम्ही पाहतोय लाखो शहीद झाले अध्यक्ष महोदय देशाच्या स्वातंत्र्यासाठी. मग या स्वातंत्र्यामध्ये कोण जिंकला आणि कोण हारला हा विषय महत्वाचा आहे. भगतसिंगानं म्हटलं होतं का स्वातंत्र्य हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
पण आता उलटी गंगा वाहतो अध्यक्ष महोदय. इंडिया जिंकला आणि भारत हारला अध्यक्ष महोदय. तुम्ही आम्ही बसणारे सगळे इंडियावाले आहे. 3 लाख रुपये पगार घेतोय आम्ही. जे काय असन तेवढे कमावताय ना बाहेर. तुम्ही नाही, मी 3 लाख रुपये पगार बसणारे लोक इथं आहे. गगराणी साहेबाचा पगार पाहिला अध्यक्ष महोदय 2,62,197. त्याचा चपराशी आहे शिपाई जाधव, त्याचा पगार आहे अध्यक्ष महोदय 48,560 रुपये. इंडिया और भारत की लढाई यही है. आणि अपंगाले 1500 रुपये महिना. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही. जेव्हा डोळे नाही त्याला माहित नाही माझी माय कशी दिसते म्हणून. कायले झाड म्हणावं, त्याचा कसा रंग असते, सूर्य कोणत्या बाजूने उगवते ते प्रकाश कायले म्हणतं, त्या अंध माणसाला माहित नाही अध्यक्ष महोदय. ज्याच्या घरी 2-2 दिव्यांग असन, 2-2 लोक अंध असन, तर त्याचं चालणार कसं अध्यक्ष महोदय. किमान वेतन आयोग ठरवताना लढाई खऱ्या अर्थानं आम्ही बसणारे इथं सगळेजण विविध संपात जातो, अधिक कुठे जातोय, बरोबर आहे. पण ज्यानं मत मारलं तुम्हाला त्याचे हाल पाहिले पाहिजे का नाही. कारण मतासाठी तुम्ही विरोध करत नाही. तुम्हाला माहित आहे 5-6 हजार मत आहे, कर्मचारी अधिकाऱ्याच्या विरोधात गेलं का आपल्याला पाळल्याशिवाय राहत नाही. सगळे पक्ष सोबत राहतात. वाटत नाही लाज थोडी तर लाज वाटायला पाहिजे ना. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं किमान वेतन ठरवताना आम्ही आमचं पगार जेव्हा ठरवतोय अधिकारी, कामगार, खासदार, आमदार यांचा, तेव्हा काय अध्यक्ष महोदय काय अवस्था आहे. अध्यक्ष महोदय 5 किलो मटण, 90 अंडे, 2.5 किलो मासोळी, 42 किलो तांदूळ किमान वेतन ठरवताना. किमान वेतन म्हणजे किमान तुम्हाला पोटाले किती लागते, किमान जेवाचा खर्च किती आहे. तर तुमचा आमदाराचा, खासदाराचा, अधिकाऱ्याचा खर्च 18,000 आहे. म्हणजे इकडे 5 किलो मटण पाहिजे, 90 अंडे पाहिजे, 10 किलो फळं पाहिजे, 42 किलो तांदूळ पाहिजे. आणि आम्हाला देताना काय म्हणता 1 किलो तांदूळ, 2 किलो गहू. वा, एका माणसाला या देशामध्ये 5 किलो मटण, 2.5 किलो माशा, 90 अंडे, त्याचं पोट आहे का मोठ आहे. आणि आम्हाला तुम्ही 2 किलो तांदूळ देण्यात खुश करता. वा वा, काय योजना आणली गरिबासाठी. आनंदीच आनंद आहे सगळ्याकडे. अध्यक्ष महोदय, ही जे विषमता आहे, हे विषमता थांबवा लागेल ना अध्यक्ष महोदय. मग तो ओबीसी असू दे, अल्पसंख्याक असू दे, का आमचा दिव्यांग बांधव असू दे, त्याला पोट आहे अध्यक्ष महोदय. त्याचा विचार झाला पाहिजे. एवढी विषमता आहे. हे सभागृह ज्यानं बनवलं त्या इंजिनियरनं 1 चक्कर मारला तर 2,000 रुपये रोजाचा माणूस आहे इंजिनियर. आणि यानं ज्यानं काम केलं या सभागृहात, त्यानं मजुरीत घाम काढला अध्यक्ष महोदय, त्याला 300 रुपये रोज भेटत नाही. हे विषमता नाही. यासाठी कोण लढन. का बरं आम्ही याच्यासाठी समोर येत नाही अध्यक्ष महोदय. आज खेडा आणि शहर अशा प्रकारच्या 2 गोष्टी निर्माण झाल्या. तुम्ही मुंबईला या, अमरावतीला जा, मोठ्या मोठ्या शहरात जा. आपण नागपूरला गेलं तर 3 पूल आहे. एक वरते मेट्रोचा आहे, त्याच्या खाली दुसरा आहे, त्याच्या खाली अधिक एक भोगदा आहे, मग एक रस्ता आहे. आणि आमच्याकडे गावात जायला रस्ता नाही आहे. गावात गेलो तर पडकी घरं दिसणार, गावात गेलो तर शाळा असतं पण मास्तर नसतं, गावात गेला तर त्या दवाखाना चांगला असतं, बेड असतं पण डॉक्टर गायब असतं. वा, 75वी चांगली करतोय, लाज नाही वाटत. हे सगळं करताना एका इकडे आम्ही पाहतोय का मराले औषध नाही. नांदेडमध्ये चव्हाण नावाची दगड फोडणारी महिला गर्भवती झाली, तिनं बाळाला जन्म दिला. आणि जन्म दिल्यानंतर अध्यक्ष महोदय तिच्याजवळ 2,000चं औषध घ्यायला पैसे नव्हते. मालक थोडा दारुड्या होता आणि म्हणून पैसे नाही म्हणून तिनं त्याच दवाखान्यात फासावर गेली. एका इकडे औषध घ्यायला पैसे नाही, दुसऱ्या इकडे 1 लाख रुपये महिना कमी पडतोय तुम्हाला. म्हणजे आमदाराचा पगार वाढवताना परस्पर वाढवू नये अध्यक्ष महोदय. या सभागृहात चर्चा झाली पाहिजे. ज्याला नाकाराचा आहे तो नाकारण. आलय मधात कोणाला माहित पडत नाही, सहज आम्ही आमदाराचा पगार वाढतोय. परिणाम काय खाली त्याचे परिणाम जे आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात अध्यक्ष. आज कांद्यावाल्यानं तुम्हाला
500 रुपये अनुदान मागितलं आणि तुम्ही म्हणता 350 देतोय. काय 500 कमी होतोय? काय हरकत द्याले? आपण कापूस उत्पादक शेतकरी मागच्या वर्षी 12,000 रुपये महिना क्विंटल होता कापूस अध्यक्ष महोदय, आणि आज 7,000ला विकावं लागतं. या सगळ्या याच्या अवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय तुम्ही आम्ही खरं तर एकत्रित होऊन काही गोष्टीचा विरोध करण्याची बळ आपल्याला आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. ते जर आलं नाही तर कठीण आहे. आता विलंब प्रतिबंध अधिनियम आहे 2013. आता मला एक प्रश्न आहे, 2013 मध्ये काय म्हणतं अध्यक्ष महोदय? 7 दिवसात एखाद्या पत्राचं उत्तर दिलं नाही तर शिस्तभंगाची कारवाई करा. या कायद्याखाली एकाला जरी शिस्तभंग केला असेल ना तर राजीनामा देतं बच्चू कडू. राजीनामा. मूल्यमापन काहीच नाही कामाचं. काही लोक आम्ही पाहतोय पोटातलं पाणी हालत नाही, फक्त खुर्चीवर बसून बसतं आणि वर कमाई शोधत असतं, त्याला तेवढाच महिना, आणि जो काही काम करत नाही त्याला तेवढा महिना, जो काम करतं त्याला तेवढा. मूल्यमापन काय? मूल्यमापन व्हायला पाहिजे. अरे आमचा हरभरा आज आपण पाहतो 2 चाळण्या मारतोय अध्यक्ष महोदय. त्याच्यातला टोपे साहेब माती जर आली तर घेत नाही. म्हणजे आमचा चना हरभरा आमचं तुमचं धान्य विकत घेताना तुम्हाला मातीचा खडा चालत नाही, आणि पगार कामावाल्याने तुम्ही तेवढाच जर पगार देत असाल तर याचा विरोध केला पाहिजे. तुमच्याकडून होत नसेल तर मला सांगा, मी तयार आहो. तुमचे राजकीय भवितव्य, तुम्हाला मुख्यमंत्री झाले का पंतप्रधान व्हायचं आहे, पंतप्रधान व्हायचं आहे तर अधिक कुठं जायचं आहे, हा सगळ्या नादामध्ये आम्ही खरी बाजू सोडली आहे. काय झालं ठाकरे साहेब? अध्यक्ष महोदय, कलम 10 नुसार आपण जर पाहिलं तर एक जर व्यवस्था मला सांगा का 353 ह्या सगळ्या पाट्या लावल्या पाहिजे. किती दिवसात पत्रव्यवहार झाला पाहिजे, किती दिवसात ते फाईल रिकामी क्लिअर केली पाहिजे. आणि 353 मध्ये ह्या याच्यातल्या अर्ध्या आमदारावर गुन्हे दाखल आहे आणि कायदा येणंच पास केला. आपल्यासारखे बेखूब कोणी लोक आहे? एवढे बेखूब तर मी कधीच पाहिले नाही. आम्ही कोणाला म्हणावं तर ते म्हणतात नाही, ते सचिवाचं. माझं उदाहरण आहे अध्यक्ष महोदय, माझ्यावर 353 दाखल झाला मंत्रालयात आणि 3 दिवस कामकाज बंद होतं मंत्रालयामध्ये, एकावरही गुन्हा दाखल झाला नाही. वा रे कायदा! कायद्याची भाषा आम्हाला सांगायचं आणि तुम्ही कायदा सर्रास मोडाचा. याचा खऱ्या अर्थानं आपण शहानिशा करणं महत्वाचं आहे. ही विषमता थांबवणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि यासाठी आता ओबीसी समाज असेल, दिव्यांग मंत्रालय, दिव्यांग मंत्रालयामध्ये आपण 14,000 कोटी दिले अध्यक्ष महोदय. 1200 कोटी तर त्याच्यात पगारच जाते आणि 200 कोटी अध्यक्ष महोदय फक्त दिव्यांगासाठी येत आहे. त्याच्यात एक तरतूद केली 1 कोटी साहित्य वितरणासाठी. साहित्य गीत्य द्यासाठी 1 कोटी केलं. म्हटलं साहित्य मग किती रुपयाचं द्यायचं एका दिव्यांगाला? म्हणजे 1000 रुपयाचं. 1000 रुपयात तर ट्रायडंट मध्ये 1500 रुपयाचं दाल फ्रायच आहे. मग 1000 रुपयात दिव्यांगाला काय द्यायचे? काही सांगा ना तुम्ही आम्हाला, काय द्यावं बा 1000 रुपयात? आणि एक पुनर्वसन मध्ये 15 कोटी ठेवले आणि त्याच्यामध्ये 500 रुपयात पुनर्वसन. अरे चहा होते ना बाबा आमचा, चहा 500 रुपये. घरकुल 1.25 लाख रुपये, 1,25,000 रुपये भेटते. तुमचं आमचं संडासचं बाथरूमचं काम 1,25,000 होत नाही. एवढे महामूर्ख समजले का तुम्हाला सामान्य माणसाला? तुम्ही त्याला घरकुले चांगलं भेटावं नाही. 2.5 लाख 3 लाख सगळी महागाई वाढली. त्या गरीबाचं 1.25 लाखात घरकुल कसं होतं मला सांगा ना अध्यक्ष महोदय तुम्ही. मग एका इकडे एवढा सगळा अंतर होत असताना ओबीसी मध्ये शेवटचे मिनिट अध्यक्ष महोदय, आपण एका इकडे आपण ओबीसी तुमच्याकडे आहे, इतर जाती जमातीचे खाते आहे. तुम्ही 10 लाख घरकुलाची व्यवस्था केली, 1.25 लाखानं केली. वाढवा ते. 1.25 लाखात काय होते मला कोणी सांगा. 1.25 लाखात घरकुल म्हणजे मी पुन्हा सांगतोय का शहरातल्या लोकांना 2.5 लाख देतो आपण. ही विषमता थांबवणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आपल्याकडून त्याच अपेक्षा आहे का या सरकारच्या माध्यमातून मी जरी सरकारला पाठिंबा दिला असेल तर याचा अर्थ असा नाहीये का मी वस्तुस्थिती बोलू नये. आखरी आम्हाला जनतेनं निवडून दिलेला आहे. पक्षाचं जरी बॅनर असलं ना अध्यक्ष महोदय तर मत मारणारा हा पक्षाचा नाही आहे, ते सामान्य जनता आहे. आणि मग इथं असताना आम्ही त्या सामान्य जनतेचा विचार करून धोरण आखले पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. ते जर आखलं नाही अध्यक्ष महोदय तर कठीण होईल. फक्त अपेक्षा आहे का पुढच्या वेळेस जेव्हा
आमच्या आमदारांचा पगारवाढीचा प्रश्नही तो चर्चेशिवाय होऊ नये एवढी अपेक्षा करतो. आपण बरंच धन्यवाद. बोललो, आमच्यावर कृपा शेखर केली. निकम. नाही तर इथे अन्यायच होते आमच्यावर, तुम्ही नाही केला त्याबद्दल धन्यवाद. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, पर्यटनावर बोलत असताना मी कोकणातील पर्यटन याविषयी बोलत असताना जर पर्यटनावर आपण चालना दिली तर कोकणात निश्चितपणे रोजगार निर्मिती त्या निमित्ताने होऊ शकते. कोकणाला एका बाजूला समुद्र किनारा लाभलाय, एका बाजूला भव्य अशा दऱ्याखोऱ्यात नटलेला कोकण प्रदेश आहे. परंतु हे करत असताना आपण सर्व अर्थाने विचार करत असतो ते समुद्राच्या पर्यटनाचाच विचार सातत्याने आपण करत असतो. त्यामुळे दऱ्याखोऱ्यातलं जे पर्यटन आहे त्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. कारण माझ्या मतदारसंघात तीर्थक्षेत्र मार्लेश्वर येतं, टिकलेश्वर येतं, छत्रपती संभाजीराजांचं जिथं वास्तव्य होतं ते शृंगारपूर असेल, कसबा असेल, त्याचबरोबर परशुरामासारखं जे प्रवेशद्वाराला आमचं मंदिर आहे, गड किल्ले आणि इतर देखील अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये आमच्याकडे भैरवगड असेल, भवानगड असेल, महिपतगड असेल, गोवळकोटचा किल्ला असेल. हे किल्ले जरी तेवढे मोठ्या ह्याच्यात जरी रूपात आले नसले तरी छत्रपतींचा तिथं निश्चितपणे पदस्पर्श झालेले किल्ले. त्यामुळे ह्या निमित्ताने माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की मार्लेश्वर असेल किंवा टिकलेश्वर असेल, हे ज्यावेळी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे होते आणि आदरणीय अजितदादा अर्थमंत्री होते, ते ह्या सगळ्याच्या विकासाकरता एक भरीव अशी निधीची तरतूद त्या माध्यमातून त्यांनी केली होती. ही निधीची तरतूद केलेली आहे. तर माझं त्यांच्या ह्या निमित्ताने सांगणं आहे की तिथला आमदार जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी तिथल्या जिल्हा भाजपच्या जिल्हा अध्यक्षाचं किंवा एखाद्या MLCचं पत्र घ्या आणि ती स्थगिती तातडीने उठवावी. कारण ही आपल्या अस्मितेची मंदिर आहे. एका बाजूला आपण हिंदुत्वाचं सरकार म्हणतो, त्यावेळी अशा मंदिरांचं किंवा जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे दिलेला निधी देखील वितरित होण्याचं काम आपल्या माध्यमातून होणं खूप गरजेचं. मार्लेश्वर सारखं आमचं जिथं देवस्थान आहे ते अतिशय वेगळं आहे. जिथं 7 धबधब्यांचा एक दर्शन होत असतं तिथं उत्तम पद्धतीचं अभयारण्य देखील उत्तम पद्धतीचं होऊ शकतं. तर आपण तिथं रोपवे सारखी जर एखादी कल्पना केली तर जगातून देखील पर्यटक तिथे येऊ शकतात. त्याच पद्धतीने कसब्याला कर्णेश्वर म्हणून एक मंदिर आहे. या कसब्या गावामध्ये पांडवकालीन जवळजवळ 300 मंदिरं या एका गावामध्ये 300 मंदिरं पांडवांनी उभी केले. त्यामुळे प्रामुख्याने जे प्रमुख मंदिर आहे ते कर्णेश्वर मंदिर आहे. माझी इथं सर्व सदस्यांना या निमित्ताने विनंती आहे की हे मंदिर जर आपण बघितलं की असं मंदिर तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. इतकं उत्तम स्थापत्य कलेचा नमुना पेश करणारं हे कर्णेश्वर मंदिर आहे, जे पांडवांनी कर्णाच्या आठवणीसाठी पांडवांनी एका दिवसात बांधलेलं मंदिर आहे. उत्तम पद्धतीचं मंदिर आहे. तर माझं ह्या निमित्ताने पर्यटन खात्याला विनंती आहे की ह्या मंदिराकडे देखील पर्यटनाच्या बाबतीत जर आपण लक्ष दिलं तर खूप चांगलं त्या माध्यमातून पर्यटन वाढू शकतं. छत्रपती संभाजीराजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे शृंगारपूरमध्ये वास्तव होतं. संभाजी महाराजांना संगमेश्वरमध्ये पकडण्यात आलं नाही, त्यावेळी त्यांनी देसाईच्या वाड्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. तर तो वाडा जर शासनाने त्यांना मोबदला दिला आणि जर घेतला तर एक चांगल्या पद्धतीचं म्युझियम देखील तिथं उभं करता येणं शक्य आहे आणि त्या माध्यमातून देखील एक उत्तम स्मारक करण्याचं काम देखील आपल्याला करता येईल. आदरणीय अजितदादांनी या संभाजी स्मारकाला कसब्याच्या गावासाठी 5 कोटीचा विशेष निधी आदित्य तटकरेंच्या माध्यमातून त्यावेळी आम्हाला दिला होता. परंतु या शासनाच्या स्थगितीच्या धोरणामुळे तोही निधी स्थगित आहे. तर अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आपण जरी पत्र दिलं, कारण आपल्याला कोकणाची माहिती आहे, आपण नेहमी कोकणात येत असता. आशिष शेलार भाऊ आहेत, त्यांनी त्यांचं पत्र घ्या. तुमच्या माध्यमातून ते मंजूर झालं, तुमच्या माध्यमातून मंजूर झालं तरी आनंद आहे, कारण ते काम होणं खूप गरजेचं आहे. कारण तिथं आपल्याला ऐतिहासिक वारसा लाभलेले सगळे आहे. त्याच पद्धतीने माचाळ देखील आहेत. ही सगळी गोष्ट पर्यटनाला उपयुक्त आहेत, तिथं आपल्याला विचार करावा. कोकणात अनेक खाड्या जैवविविधतेने समृद्ध आहे. कोकणातील खाडी किनारा असलेल्या जैवविविधतेकडे अभ्यासकांचा आणि पर्यटकांचा देखील वाढता कल आहे. तर ह्या निमित्ताने देखील जैव पर्यटनाकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये गोवळकोटच्या खाडीमध्ये ज्या पद्धतीने केरळच्या धर्तीवर बॅकवॉटरचं पर्यटन केलेलं आहे त्या पद्धतीचं पर्यटन उत्तम पद्धतीने आपण तिथे करू शकतो.
त्याचबरोबर परशुराम देवस्थान ते गोविंदगड हा रोपवेचा प्रकल्प मला वाटतं वायकर साहेब ज्यावेळी आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा त्यांचा तो एक ड्रीम प्रकल्प होता. त्यांनी त्याबाबतची बऱ्याचशा गोष्टी पूर्तताकडे नेलेला होता. त्यामुळे तो देखील रोपवे होण्यासाठीची एक विनंती आहे. ज्या धर्तीवर साबरमती रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटच्या वतीने नैसर्गिक साधन सामुग्रीचा वापर करून जर चिपळूण शहर बहादूर शेख नाका ते गोळकोट ढक्का परिसर वाशिष्ठी नदीवर हा जर रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटचा प्रस्ताव आपण मंजूर केला त्याबाबतचे सगळे ज्या आवश्यकता कागदपत्राची पूर्तता माननीय केंद्रीय मंत्री आदरणीय श्रीपादजी नाईक साहेबांच्या माध्यमातून आपण पूर्ण करतोय तोही प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्याला निश्चित विचार करावा लागेल. वाशिष्ठी नदीत मगरीचं वास्तव्य याचा विचार करता क्रोकोडाईल पार्क तिथे जर आपल्याला उभारता आला तर तोही आपल्याला उत्तम पद्धतीने व्यवसायाला चालना देणारं काम करताय. कृषी पर्यटनाला चालना देण्यासाठी देखील राज्यात कृषी पर्यटन धोरण राबवलं जातं. कृषी पर्यटनाच्या धोरणाला या अर्थसंकल्पात पाहिजे तेवढी तरतूद आपल्या माध्यमातून झालेली नाही. तर मला वाटतं त्या बाबतीतही कृषी पर्यटनाकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण कृषी पर्यटनाला जी बिनशेतीची अट असते ती आमच्या दृष्टीने थोडीशी घातक असते आणि 2 एकर जे क्षेत्र कृषी पर्यटनाला बंधनकारक असतं तर काही ठिकाणी ही अट शिथिल केली तर त्याचाही उपयोग चांगल्या पद्धतीने होईल. या पर्यटनाला ज्यावेळी आपण लाईट देतो ती कमर्शियल पद्धतीने देतो. तर माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की ही लाईट आपल्याला जर रेसिडेन्शियल पद्धतीने दिली तर त्याचाही विचार आपल्याला चांगल्या पद्धतीने करतायत. हे कृषी पर्यटन वाढवायचं असेल तर कोकणात फळबाग आहेत, नारळ, कोकम, सुपारी, आंबा, काजू या बागा आहेत. आणि मला विशेष आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटेल की इतर राज्यामध्ये पुऱ्या राज्यामध्ये सगळ्या बागायती जे पिकं आहेत त्यांना एजी मध्ये कन्व्हर्जनचं इलेक्ट्रिक बिल दिलं जातं. पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त एजी अदर म्हणजे जवळजवळ आम्हाला तिप्पट बिल या नर्सरी व्यवसाय असेल किंवा फळबागांसाठी असेल किंवा फोपळी नारळीच्या बागांसाठी आकारलं जातं. आता हे तिप्पट बिल असेल तर कशा पद्धतीने तो शेतीचं पर्यटन करू शकतो हा देखील त्या दृष्टीने महत्वाचा विषय. लोककलेच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नमन, जाकडी, खेळे या प्रकारचे लोककलेच्या माध्यमातून केले जातात. त्यामध्ये आमचे शाहीर दत्ताबुवा आयरन सारखं एक मोठं नाव आहे ज्यांनी याच्यामध्ये प्रचंड काम केलेलं आहे. तर माझी शासनाकडे या निमित्ताने आग्रहाची विनंती आहे की हे लोककलेमध्ये जे काम करणार आहेत ते दिवसभर शेती करतात, दिवसभर फाडीचं काम करतात, दिवसभर घरबांधणीचं काम करत असतात आणि रात्रीच्या वेळी हे नमन, खेळे, नाच याच्या माध्यमातून लोकांना सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून जागृती देखील करत असतात आणि लोकांना रमवण्याचं काम देखील लोक शिक्षणाच्या माध्यमातून करत असतात. तर ह्या कलाकारांना पण ज्या पद्धतीने इतर नाट्य कलाकार किंवा इतर कलाकारांना ज्या पद्धतीचं मानधन दिलं जातं त्या पद्धतीने कोकणातील ह्या लोककलेला साहेब 2च आहेत लोककलेला आपण चांगल्या पद्धतीचं नाव द्यावं. तालुक्याच्या ठिकाणी अद्यावत सांस्कृतिक भवन उभारणीच्या बाबतीत देखील आपण विचार करावा. कुणबी समाजाच्या ओबीसी समाजाबद्दल बोलायचं झालं तर ज्या पद्धतीने बीसी, एससी, एनटी समाजाला पूर्ण स्कॉलरशिप शैक्षणिक दृष्ट्या व्यावसायिक कोर्सला दिली जाते त्याच पद्धतीने ओबीसी समाजाला देखील पूर्ण स्कॉलरशिपची पूर्तता होण्याची या निमित्ताने विनंती आहे. आदरणीय अजितदारांच्या माध्यमातून शामराव पेजेला 50 कोटीचं महामंडळाला निधी वितरित करण्यात आला. परंतु या वितरित केलेल्या निधीच्या माध्यमातून ज्या काही जाचक अटी आहेत त्या जाचक अटीमुळे बऱ्याचशा वेळा तिथला कर्जव्यवहार अजिबात होत नाही. तर माझी या निमित्ताने विनंती आहे की त्यांना अजूनचे पैसे द्यावे आणि त्यातल्या कर्ज मेळाव्याला सूट देण्यात यावी. मुलुंड येथील वसतिगृहात देखील 5 कोटीचा निधी आदरणीय अजितदादांनी तटकरे साहेबांच्या माध्यमातून दिलेला होता. तो निधी देखील वाढवून देण्याच्या बाबतीत निश्चितपणे विचार व्हावा. दिव्यांग बांधवाबाबत बच्चू कडू साहेबांनी सांगितले त्यामुळे तेच विषय मी घेत नाही. फक्त माझी एवढीच मागणी आहे की ज्यांना 50% अपंग आहे त्यांच्या बरोबरच्या सोबतच्याला पण एसटी मधून हाफ तिकिटाची जर सोय झाली तर त्यालाही उपयोग होईल. आणि आमच्याकडे वेगवेगळ्या दऱ्याखोऱ्यात राहणारे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना दाखला मिळवण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. जर एखादा कॅम्प तालुक्याच्या ठिकाणी वेळोवेळी घेतला आणि ह्यांना जर दाखले देण्याचं काम तालुक्याच्या ठिकाणी झालं
तर तेही चांगलं काम होऊ शकतं, त्यामुळे ते काम द्यावे. दिव्यांगांना आधार कार्ड मिळवून देण्यासाठी मोबाईल व्हॅनचा उपयोग केला पाहिजे. बाकी अनेक अल्पसंख्याक समाजाच्याही मागण्या आहेत. ज्या पद्धतीने 1992 मध्ये रंगनाथ व सच्चर कमिटीची स्थापना केली होती, त्या दोन्ही कमिट्यांचा अहवाल शासनाकडे आलेला आहे, तो मंजूर देखील झालेला आहे. तो अहवाल चांगल्या पद्धतीने जर इम्प्लिमेंट झाला तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होईल. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना अनेक विद्यार्थी MPSC UPSC स्पर्धा परीक्षेला बसत असतात. माझी या निमित्ताने विनंती आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी जर एखादं चांगलं वसतिगृह झालं आणि एक चांगली लायब्ररीची सोय झाली तर अल्पसंख्याक म्हणजे काही एकच समाज नाही, अनेक समाज, शिंपीपासून तेली बिली सर्व समाज येतात, त्यांनाही त्याचा उपयोग होईल. आणि शेवटचं धनगर समाजासाठी ज्या पद्धतीने प्रकाशजी आंबेडकरांनी सांगितलं, माझ्याकडे तर जवळजवळ सगळ्या गावात धनगर समाज आहे आणि प्रत्येक ठिकाणी तो डोंगर कपारीत आहे आणि प्रत्येक ठिकाणी जायला यायला रस्ता नाही. 3-3, 4-4 किलोमीटर त्या मुली शाळेत जात असतात. एका बाजूला मुंबई सारख्या ठिकाणी 2-2.5 लाख रुपये देऊन इंटरनॅशनल स्कूलमध्ये, माझी काही त्याच्याबद्दल हरकत नाही, पण AC शाळामध्ये शिक्षण घेतात आणि आमच्याकडच्या मुली 4-4, 5-5 किलोमीटर चालत जाऊन शिक्षण घेतात. तर या निमित्ताने तिथला कुठच्या पक्षाचा आमदार आहे न बघता सरसकट धनगर वस्त्यांचे रस्ते प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने झाले तर चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. मनीषाताई चौधरी, चला शेवट करा, कन्क्लूड करा. शेखरजी कन्क्लूड करा. मुद्दे संपले दादा त्यांचे. नाही आहेत, बरेच होते, आता लिंक चला एक शेवटचा तुटली. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन पर्यटन मंत्री मगाशी नव्हते म्हणून त्यांना मी लेखी स्वरूपात ही मागणी देतो आणि त्यांना या निमित्ताने एकच आग्रहाची विनंती करतो. त्यांना कर्णेश्वर आणि पार्लेश्वरला बोलवा. कर्णेश्वरला आणि मार्लेश्वरला लोढासाहेब आपण यावं. लोढासाहेबांचं लक्ष नाही, जर शेवटच्या बाकावर आम्ही बसलेले थोडे लो प्रोफाईल असल्यामुळे अडचण येते, तर कर्णेश्वरला लोढासाहेब आपण यावं. आणि कर्णेश्वर, कसबा, मार्लेश्वर, टिकलेश्वर ही देवस्थानं आपण जर बघितली तो जो रोखलेला निधी आहे तो क्षणात तुम्ही डिस्बर्स कराल आणि त्याबाबतचं आशिष शेलार पत्र देणार आहेत. त्यांच्या पत्रावर आपण तो निधी लगेच स्थगिती उठवावी. नवीन निधी द्याल तेव्हा द्याल, पण जुनी स्थगिती उठवावी या निमित्ताने अध्यक्ष महोदयांकडे विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. मनीषाताई चौधरी. सन 2023-24च्या अर्थसंकल्पातील OBC पर्यटन ह्यावर मी माझे मत मांडण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, खास करून OBCत बोलत असताना सरकारचं मी अभिनंदन करते की ह्या बजेटमध्ये त्यांनी OBC समाजाच्या अर्थसंकल्पामध्ये निधीची वाढ केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपणामार्फत सन्माननीय मंत्री महोदयांना सांगू इच्छिते की आज पण OBC समाजाला ज्या योजना SC आणि ST ला लागू आहेत त्यापासून आमचा OBC समाज हा वंचित राहिलेला आहे. अध्यक्ष महोदय, खास करून OBCची जी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहेत, ह्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेटमध्ये अनेक OBC समाज हे 2000 नंतर ते त्या जाती ह्या OBC समाजामध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या वडील असतील, आजोबा असतील, ह्यांच्या नावामध्ये ते पर्टिक्युलर समाजाची जी जात आहे त्याची नोंद नसते. मग त्यावेळेला ह्या मुलांना ॲडमिशन मिळण्यासाठी खूप त्रास होतो आणि खास करून जे खास व्हॅलिडिटीची कमिटी आहे ह्या कमिटीकडनं त्यांना OBCमध्ये वडिलांच्या जातीच्या समोर समजा SKP लिहिलेलं असेल तर साहेबांना माहिती आहे की ह्याच्या अडचणी का आहेत ते. आणि खास करून ह्या पालघर जिल्ह्यामध्ये OBCच्या कास्ट व्हॅलिडिटीमध्ये लोकांना खूपच त्रास होतो. आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जो OBC समाज राहत आहे ह्या OBC समाजाला नोकरीमध्ये प्राधान्य तिकडे मिळत नाही. त्याचं कारण आहे की तिकडे पेसा कायदा लागू केलेला आहे. मग अशा लोकांची एज लिमिट निघून जाते आणि मग अशा लोकांना नोकरी मिळत नाही. उदाहरणार्थ पालघर जिल्ह्यामध्ये 2014 पासून नवीन भरतीच झालेली नाहीये. तर 2000 ते 2023 ह्या 2014 ते 2023 मध्ये एकही OBC कॅन्डिडेटला तिकडे नोकरी मिळाली नाही. तर अशा वेळेला आपण जो OBCचा कोटा आहे तो OBCचा कोटा किमान त्यांनी भरून घेणं हे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर
मी आपणास सांगू इच्छिते की आज हॉस्टेल्स आपण सांगितले की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही मुलांना आणि मुलींसाठी ओबीसीचे हॉस्टेल काढणार आहेत, पण आज ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये अनेक मुलींना ऍडमिशन कॉलेजला मिळतं, पण मुंबईमध्ये राहण्याची सोय नाही. सावित्रीबाई फुले हॉस्टेल आहे, पण ह्या हॉस्टेलमध्ये सुद्धा सर्वांनाच ऍडमिशन मिळतं असं नाहीये. तर माझी आपणास मागणी आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण भाड्याने जागा घेऊन एखादी बिल्डिंग असेल तर ही बिल्डिंग स्वतंत्र भाड्याने घेऊन तिकडे मुलींसाठी आणि मुलांसाठी हॉस्टेल चालू करण्यात यावी, ही आपणास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे ज्या मुलांना मास्टर करण्यासाठी ओबीसीची जी शिष्यवृत्ती आहे, ही शिष्यवृत्ती सुद्धा मिळण्यासाठी आपण जे नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट आहे ह्याच्यासाठी जी 8 लाख रुपयापर्यंत केले आहे ती 10 ते 12 लाख पर्यंत करावी, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल, ही सुद्धा मी आपणास मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, पर्यटन खात्यावर बोलत असताना खास करून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा मिळालेला आहे आणि ह्या समुद्र किनाऱ्यावरती आपल्याला पर्यटनासाठी आपण लोकांना ब्रेड बटर ही योजनेतून अनेकांना जोडधंदा म्हणून शेतकऱ्याला दिला आणि हा जोडधंदा करत असताना आता महसूल खात्याकडनं सगळ्यांकडे येण्याच्या टॅक्सची उघरावणी केली जाते. तर तुम्ही कृषी पर्यटन केंद्र असेल, ब्रेड बटरच्या 2-2 रूम पर्यटनासाठी केलेल्या असतील तर त्या लोकांना जो त्रास होतोय त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, काही लोक ह्या ब्रेड बटर योजनेअंतर्गत ज्या पर्यटनासाठी पर्यटक येतात ते पर्यटक बाहेरून एखादी बियरची बाटली घेऊन आपल्या रूम मध्ये येतात आणि तो जो रिसॉर्ट चालवणारा असेल किंवा पर्यटनमध्ये ज्या हॉटेलवाला असेल त्याच्याकडे दारूचं लायसन नसते आणि अशा वेळेला त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. तर जो पिणारा आहे त्याच्याकडे पिण्याचं लायसन असेल तर त्यांना त्रास देऊ नये, कारण की अनेक लोकांना ह्याचा त्रास भोगावा लागत आहे. अध्यक्ष महोदय, पर्यटनामध्ये बोलत असताना आज आपल्याकडे इतका सुंदर नॅशनल पार्क आहे आणि नॅशनल पार्कमध्ये असलेल्या कॅनरी केव्स, ह्या कॅनरी केव्स मध्ये खास करून श्रीलंकेमधून जास्तीत जास्त पर्यटन ह्या कॅनरी केव्सच्या गुफेमध्ये बुद्धकालीन मूर्ती बघण्यासाठी येत असतात. तर आपण कॅनरी केव्स जे आहे बोरिवली येथील त्याला आपण पर्यटन क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात यावं अशी मागणी मी करत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर संत शिरोमणी सावता महाराजांचं जे अरण येथे तीर्थक्षेत्र आहे ते अ ग्रेडमध्ये आणावं आणि ते तीर्थक्षेत्र आपण विकसित करावं, कारण की साक्षात पांडुरंगाच्या इकडे अनेक दिंड्या ह्या पंढरीला जात असतात, पण अरणची दिंडी कधीच जात नाही. तर आषाढी एकादशी नंतर पंढरीची दिंडी ही अरणला येत असते संत सावता महाराजांच्या इकडे. तर त्या तीर्थक्षेत्रामध्ये आजूबाजूची जागा घेऊन, कारण चंदन ओटीचा जो कार्यक्रम असतो वैशाख महिन्यामध्ये त्यावेळेला अनेक माळी समाजाचे लोक तिकडे जात असतात आणि त्याच्यासाठी अरणचा विकास होणं हे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, 2-4 मुद्दे. चला शेवट करा. अध्यक्ष महोदय, त्यासाठी मी आपणास विनंती करते मंत्री महोदयांना की आपण अरण ह्या आमच्या तीर्थक्षेत्राला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर वज्रेश्वरी मंदिर हे पुरातन मंदिर आहे आणि ह्या वज्रेश्वरी मंदिर ह्याला इतिहास आहे. अध्यक्ष महोदय, चिमाजी अप्पाने एका रात्रीमध्ये बनवलेलं हे वज्रेश्वरी मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये अनेक लोक फक्त महाराष्ट्रातील नसेल तर आंध्र प्रदेश, कर्नाटक इकडने अनेक लोक तिकडे येत असतात आणि त्यासाठी आपणास विनंती करते की वज्रेश्वरीचं मंदिर हे सुद्धा आपण तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर करावं. आणि ओबीसी वर बोलत असताना साहेब आमची विनंती आहे की ओबीसीची स्वतंत्र जनगणना करण्यासाठी केंद्राकडे आपण पाठपुरावा करावा अशी मी मागणी आपल्या माध्यमातून करत आहे. अध्यक्ष महोदय, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचा जो निधी आहे तो निधी अपुरा आहे, त्यासाठी आपण
जास्तीत जास्त निधी वाढवावा आणि धन्यवाद. त्याचबरोबर कर्ज प्रक्रिया सुलभ करावी आणि राष्ट्रीयकृत बँकांना जलद गतीने ओबीसी लोकांना कर्ज देण्यासाठी मी विनंती करत आहे. धन्यवाद, अध्यक्ष धन्यवाद. महोदय, खास करून आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये जे सागरी पर्यटनास लागणारे परवाने जिल्हाधिकाऱ्याने दिलेले आहेत ते सहजगत्या मिळण्यासाठी व्यवस्था करणे. डहाणूमध्ये औद्योगिक कामास बंदी असल्यामुळे पर्यटन हा एक उत्तम पर्याय असून त्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून देणे. उदाहरणार्थ डहाणू तालुका पर्यावरण दृष्ट्या संवेदनशील असल्यामुळे तेथील पर्यटकास संधी देण्यासाठी विशेष निधीची तरतूद करणे आणि कृषी पर्यटनास येणाऱ्या बिनशेती नियमाचा जातक अटी शिथिल करणे व धोरण तयार करणे. पालघर जिल्ह्याच्या गड किल्ल्याचे सुद्धा संवर्धनासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आपण मला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. अमीन पटेल, आपल्याला 5 वाजता उत्तर सुरू करायचे आहे. 5 वाजता 5:30 नाही आहे. ड्युटी आता तो नाही, 3:45 झाले. त्यामुळे मी 15 मिनिटात थांबा. 15 मिनिट. 5 मिनिटं सगळ्यांनी 5 मिनिटात बोला. नाही 5 पाच अध्यक्ष महोदय मिनिटं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय 15 मिनिटं 2023-24 के वोटिंग सप्लीमेंट पे टूरिज्म एंड कल्चर अफेयर डिपार्टमेंट, माइनॉरिटी डेवलपमेंट डिपार्टमेंट, अदर बैकवर्ड क्लासेस वेलफेयर डिपार्टमेंट, पर्सन विद डिसेबिलिटी वेलफेयर डिपार्टमेंट, आता हे सुरू झाले. इसके ऊपर नाही, तुम्ही लेखी द्या इथे. ताई लेखी द्या, असं नका करू. अहो तुम्हीच संपवला, तुम्ही धन्यवाद केले माझे. चला द्या, बोला. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुले यांची सार्वजनिक सुट्टी ही आपण शासनाने डिक्लेअर करावी अशी मी चला, त्यांच्या धन्यवाद. जयंती चला, अमीन निमित्त पटेल. ह्यांच्या जयंती निमित्त सार्वजनिक सुट्टी आपण डिक्लेअर करावी अशी मी आपणास विनंती करत आहे. चला, धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 2023-24 के सप्लीमेंट्री डिमांड पर टूरिज्म एंड कल्चर अफेयर डिपार्टमेंट, माइनॉरिटी डेवलपमेंट डिपार्टमेंट, अदर बैकवर्ड क्लासेस वेलफेयर डिपार्टमेंट, पर्सन विद डिसेबिलिटी वेलफेयर डिपार्टमेंट के चर्चा में भाग लेते हुए अपने मत के मांडने के लिए आपके सामने उपस्थित हूँ. अध्यक्ष महोदय, सबसे पहले मैं अक़लियत विभाग है जो माइनॉरिटी डेवलपमेंट डिपार्टमेंट, उस पर अपनी बात रखना चाहता हूँ. अध्यक्ष महोदय, माइनॉरिटी डेवलपमेंट डिपार्टमेंट 2021 में 2008 में 21 फरवरी को स्वर्गवासी विलासराव देशमुख ने उसकी स्थापना की थी, उस डेवलपमेंट डिपार्टमेंट को बनाया था. अध्यक्ष महोदय, ये माइनॉरिटी डेवलपमेंट डिपार्टमेंट क्यों बनाया गया, उसकी एक बहुत खास वजह है कि सच्चर कमेटी, रंगनाथ मिश्रा कमेटी, ये कमिटीज ने गवर्नमेंट ऑफ इंडिया को एक रिपोर्ट बना के दी कि इस देश में माइनॉरिटीज डिपार्टमेंट, माइनॉरिटीज के लोग हैं वो सोशली, एजुकेशनली, इकोनॉमिकली बैकवर्ड है. तो इनके लिए डिपार्टमेंट बनाया गया कि इनको खास इस डिपार्टमेंट के तहत इनके लिए टेलर मेड स्कीम बना के उनको राहत पहुंचाई जाए. अध्यक्ष महोदय, आज इस बजट के अंदर 851 करोड़ 851 करोड़ का बजट डिपार्टमेंट के लिए दिया गया है. अध्यक्ष महोदय, आज पॉपुलेशन को देखते हुए ये बजट बहुत ही कम है. अध्यक्ष महोदय, मेरी आपसे गुजारिश है, रिक्वेस्ट है मंत्री महोदय से कि जो 851 करोड़ का बजट है उसको कम से कम 200 करोड़ रुपए का, 2000 करोड़ रुपए का बजट करना चाहिए. इसमें 2000 करोड़ का बजट होना बहुत जरूरी है, क्योंकि दूसरे जो समाज है उनको पॉपुलेशन वाइज, बजट के टक्के वाइज उसको बजट मिलता है, और माइनॉरिटी को लगातार उनकी स्कीम इंप्लीमेंट करने में इस फंड की त्रुटि होती है, फंड कमी होता है. तो मेरी आपसे बहुत ही मुद्दमाना गुजारिश है, रिक्वेस्ट है, इल्तिजा है कि माइनॉरिटी डिपार्टमेंट का बजट 2000 करोड़ रुपए का करना चाहिए. अध्यक्ष महोदय, आज जो है कर्नाटक का बजट वक्फ बोर्ड के लिए 80 करोड़ का है और हमारा वक्फ बोर्ड का बजट 10 करोड़ रुपए का है. अध्यक्ष महोदय, वहां का पॉपुलेशन और यहाँ के पॉपुलेशन में, माइनॉरिटी में जमीन आसमान का फर्क है, फिर भी हम महाराष्ट्र में 10 करोड़ रुपया देते हैं और जबकि कर्नाटक में 80 करोड़ रुपया मिलता है. अध्यक्ष महोदय, बहुत सारी चीजें जो है उसके अंदर इस डिपार्टमेंट के अंदर काम करने की जरूरत है. अध्यक्ष महोदय, अगर हम वक्फ बोर्ड की बात करते हैं तो 260 वैकेंसी आज वक्फ बोर्ड के अंदर है. अध्यक्ष महोदय, पूरे वक्फ बोर्ड का काम देखने के लिए, पूरे महाराष्ट्र का वक्फ बोर्ड का काम देने के लिए सिर्फ 26 लोग हैं, जिसमें 5 प्यून है. अध्यक्ष महोदय, 1 लाख एकड़ लैंड, 1 लाख एकड़ लैंड, 13,500 रजिस्टर्ड ट्रस्ट, उसको देखने के लिए सिर्फ 26 लोग.
अध्यक्ष महोदय, गवर्नमेंट को वक्फ बोर्ड के लिए, वक्फ प्रॉपर्टीज के लिए, क्योंकि ये जो एक्ट है 1995 में पार्लियामेंट ने इस एक्ट को बनाया अध्यक्ष महोदय, इसकी जो सैलरी है ये भी गवर्नमेंट पे नहीं करती है। 10 करोड़ रुपए में भी उसको किस तरह से खर्चा करना है उसका कोई स्पेसिफिकेशन नहीं है, वो फंड भी वापस चला जाता है। अध्यक्ष महोदय, आज जो लोग वहां काम करते, जो 26 लोग काम करते, उनको 7th पे कमीशन देने के लिए भी वक्फ बोर्ड के पास पैसा नहीं अध्यक्ष महोदय। और ये पैसा आता कहां से? जो मस्जिद है, दरगाह है, जो ट्रस्ट की जो प्रॉपर्टीज है, उसका खर्चा निकाल के जो पैसा बचता है उसका 7% वक्फ फीस लगती है, उसमें से काम अध्यक्ष महोदय होता है। अध्यक्ष महोदय, आज 700 करोड़ रुपया 700 करोड़ रुपया वक्फ बोर्ड का अलग अलग कलेक्टर ऑफिस में और जिला में पड़ा हुआ है। जो प्रॉपर्टी एक्वायर की गई है उसके लिए वो पैसा डिस्ट्रीब्यूट नहीं हुआ अध्यक्ष महोदय, वो पैसा अलग अलग जगह में पड़ा हुआ अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, आज औरंगाबाद में इसका हेड ऑफिस है, आज मुंबई, अमरावती और नागपुर में उसका रीजनल ऑफिस है। अध्यक्ष महोदय, मेरी आपके द्वारा सरकार से मांग है कि वक्फ बोर्ड की ऑफिस हर एक डिस्ट्रिक्ट के अंदर होनी चाहिए, क्योंकि इस वक्फ की प्रॉपर्टी की हिफाजत करना ये हमारा जिम्मेदारी है। अध्यक्ष महोदय, आज इस वक्फ बोर्ड को इतना निग्लेक्ट किया गया है कि एडिशनल चार्ज में कई सालों से उसका सीओ चल रहा है। एक परमानेंट, जिस वक्फ के पास 1 लाख एकड़ की प्रॉपर्टी है, उसको देखने के लिए फुल फ्लेज सीओ ने अध्यक्ष महोदय, एडिशनल चार्ज से सीओ को चलाया जाए। अध्यक्ष महोदय, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि एक IAS ऑफिसर इस वक्फ बोर्ड का सीओ होना चाहिए। अध्यक्ष महोदय, अगर मैं मौलाना आजाद माइनॉरिटी फाइनेंशियल डेवलपमेंट कॉर्पोरेशन की बात करता हूं, फंड तो है ही नहीं, बहुत कम फंड है जो नेशनल माइनॉरिटी फाइनेंस डेवलपमेंट कॉर्पोरेशन से और मौलाना आजाद का फंड है। अध्यक्ष महोदय, बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि पिछले 5 सालों में, या उससे भी आगे बढ़ जाऊंगे, पिछले 8 सालों में मौलाना आजाद माइनॉरिटी फाइनेंशियल कॉर्पोरेशन से मंत्री महोदय जी 100 लोगों को भी लोन नहीं दिया गया। 100 अगर 100 लोगों को लोन दिया जाए तो मैं उस ऑफिस में जाकर उनका सत्कार कर दूंगा। अध्यक्ष महोदय, आज अगर कोई आदमी गैरेज बनाना चाहता है, कोई आदमी मोबाइल रिपेयरिंग का स्टॉल डालना चाहता है, कोई आदमी छोटा मोटा काम करना चाहता है, महिला बचत गट के माध्यम से काम करना चाहती है, ये बोर्ड बंद पड़ा हुआ है, इसके अंदर कोई काम नहीं हो रहा है, क्योंकि इसके बाद फंड की कमी है। अध्यक्ष महोदय, एजुकेशन लोन, एक तरफ बात हो रही है लोढ़ा जी कि सबको पढ़ाना चाहिए, इस देश की हमको $1 ट्रिलियन की इकोनॉमी हमारे स्टेट की करनी है। स्टेट 1 ट्रिलियन है सर, देश की 5 ट्रिलियन की इकोनॉमी करना है। उसमें अगर एक वर्ग पीछे रह जाएगा तो क्या हम उस लक्ष्य को हासिल कर सकेंगे? ये बहुत बड़ी समस्या है। अध्यक्ष महोदय, आज एजुकेशन लोन के अंदर दूसरे जो हमारे बोर्ड्स हैं उसके फॉरेन एजुकेशन लोन दिया जाता है। यहाँ पर आप भी, मैंने इस बजट का भाषण देने के पहला मैंने मौलाना आजाद माइनॉरिटी फाइनेंशियल कॉर्पोरेशन फोन करके बात किया, आज 12 लोग, 15 लोग, 20 लोग को एजुकेशन लोन दिया जा रहा है। अध्यक्ष महोदय, सरकार को इस बात को सीरियस लेना पड़ेगा कि इसको किस तरह से काम करना चाहिए। अध्यक्ष महोदय, आज 10 साल पहले लोढ़ा जी मुंबई के अंदर, मुंबा देवी के अंदर एक माइनॉरिटी का ITI बनाने की तय हुआ, जगह उनको दी गई, ITI चल 4 चीफ मिनिस्टर हो गए, 4, वो 6 माले का बिल्डिंग तैयार नहीं हुआ, 6 फ्लोर बिल्डिंग, 4 चीफ मिनिस्टर, 10 साल। जो हाजी अब्दुल रहमान शाह बाबा का ITI अध्यक्ष महोदय, सेंट जेवियर्स कॉलेज में क्लासेस तो चल रही है पतरे के शेड के अंदर। अध्यक्ष महोदय, आज वहां पर हर मुस्लिम है, क्रिश्चियन है, सिख है, पारसी है, ईसाई है, उसके अलावा हमारे दूसरे साथी भी वहां पे पढ़ रहे हैं, स्किल डेवलपमेंट का कोर्स सीख रहे हैं, मगर एक बिल्डिंग दादा उसको बनाने के लिए 6 माले का इमारत बनाने के लिए 10 साल से डिपार्टमेंट उस बिल्डिंग को कंप्लीट नहीं कर पाया। ये माइनॉरिटी डिपार्टमेंट के हाल। मेरी आपसे रिक्वेस्ट है कि इस बिल्डिंग को थोड़ा सा गति देके जल्दी से जल्दी बनाना चाहिए। गलती से बच गए क्या अध्यक्ष? नहीं, गलती से नहीं लगी है आपको अध्यक्ष महोदय। नहीं, कभी कभी क्या हो जाता है अध्यक्ष महोदय, गलती से हाथ लग जाता है, होता है, चलता है, इसमें कोई बात नहीं। अध्यक्ष महोदय, जो माइनॉरिटी के लिए स्कॉलरशिप है, जो पोस्ट मैट्रिक स्कॉलरशिप है, प्री मैट्रिक स्कॉलरशिप है, जो डिग्री और डिप्लोमा के लिए स्कॉलरशिप है, मेरी आपसे गुजारिश है कि उस फंड में वृद्धि करना चाहिए, उस फंड को बढ़ाना चाहिए। हर वो माइनॉरिटी का बच्चा जो पढ़ना चाहता है उसको महाराष्ट्र स्टेट गवर्नमेंट की तरफ से स्कॉलरशिप मिलनी चाहिए। अध्यक्ष महोदय, जो हम खुद थोड़ी स्कीम्स चलती है, कोई अच्छा भी हो रहा है, ऐसा नहीं कि बिल्कुल नहीं हो रहा है, तो उसकी स्कीम्स की एडवर्टीजमेंट
सही होना चाहिए कि गांव गांव तक वो एडवर्टाइजमेंट जाना चाहिए और लोगों ने उसका फायदा लेना चाहिए और इसके लिए एक हेल्पलाइन बनाना चाहिए। अध्यक्ष महोदय, एक रिजर्वेशन की बात है कि जब मराठा कम्युनिटी को और SBC A कैटेगरी को रिजर्वेशन दिया गया था, उस रिजर्वेशन को कैंसिल हो गया, मगर जब मुंबई हाई कोर्ट में ये मुस्लिम रिजर्वेशन की बात गई तो मुंबई उच्च न्यायालय ने, मुंबई हाई कोर्ट ने इस बात को एक्सेप्ट किया कि इन समाज को, मैं रिलीजन के नाम पे रिजर्वेशन की बात नहीं कर रहा हूं अध्यक्ष महोदय, मैं ये नहीं कहता हूं कि मुसलमानों को, आप सही कह रहे हो, 2.5 बरस नहीं, पिछले 7.5 साल से आप अतुल साहब, पिछले 7.5, आप बात सुन लिए ना अतुल साहब, पिछले 7.5 साल से हर असेंबली सेशन में मैंने उसकी मांग की है, मैंने उसकी मांग की है। अमीन पटेल इथे बघून बोला। अध्यक्ष महोदय, पिछले नहीं, गलती है, करना चाहिए था विश्वजीत कदम साहब, अगर हमारी सरकार ने भी अगर पावर में थी वो काम नहीं किया तो हम उसका भी निषेध करेंगे कि होना चाहिए, क्यों नहीं हुआ उस बात को। ऐसा कोई पक्षपात लेने की बात नहीं, ये कम्युनिटी की बात है। इस सदन के अंदर पिछले 7.5 साल से मैं और मेरे साथी इस बात को उठाते हैं कि मुंबई उच्च न्यायालय ने जो माइनॉरिटीज को, SBC A कैटेगरी को एजुकेशन में रिजर्वेशन दिया, और रिजर्वेशन को बहाल करना चाहिए और रिजर्वेशन मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, टूरिज्म की अगर बात करते हैं, लोढ़ा जी यहाँ पे मौजूद है हॉल असेंबली के अंदर और बड़े अच्छे काम कर रहे हैं, अच्छे मिनिस्टर हैं। लोढ़ा जी, मेरी आपसे रिक्वेस्ट है, अमीन भाई, आप नहीं आ रहा हूँ उस पे, अबू हाशिम की बात पे भी आऊंगा, अबू हाशिम जी ने कहा उस बात पे भी आऊंगा, मगर क्या होता है सर, पहले किसी को जरा जोर से बोलो तो बुरा लगता है, जोर का धक्का धीरे से लगना चाहिए। अध्यक्ष महोदय, सम्मान्य अमित देशमुख जी, आपने महाराष्ट्र में म्यूजियम बनाने की एक बात की है, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि BKC के अंदर एक 25 एकड़ जगह के अंदर महाराष्ट्र के इतिहास का गौरवशाली एक म्यूजियम बनना चाहिए। महाराष्ट्र की परंपरा को, महाराष्ट्र की संस्कृति को, महाराष्ट्र के गौरव को उस म्यूजियम में दिखाना चाहिए, ताकि हर टूरिस्ट जो मुंबई आए उस महाराष्ट्र के म्यूजियम में जाए और अपनी यादें लेकर यहाँ से जाए। अध्यक्ष महोदय, बिहार जैसे के अंदर म्यूजियम है तो महाराष्ट्र में होना चाहिए। अध्यक्ष महोदय, धन्यवाद। सिर्फ 2 मिनट, गिन के 2 मिनट प्लीज कंक्लूड करा, प्लीज सर, 2 मिनट। चला अध्यक्ष महोदय, जहाँ टूरिज्म की बात होती है तो मुंबई एक ऐसी सिटी है जो रात और दिन चलती है। इकडे जाना, एक तिकडे जायचं। मेरी आपसे रिक्वेस्ट है कि स्पेंडिंग टूरिज्म के ऊपर, मैंने इस हफ्ते पहले के भाषण में भी कहा कि स्पेंडिंग टूरिज्म के ऊपर हमको ध्यान देना चाहिए। वो टूरिज्म जहाँ टूरिस्ट आए, 2 दिन रुके, इसके बाद में यहाँ से कहीं जाए। और अध्यक्ष महोदय, मुझको पूरी उम्मीद है कि स्पेंडिंग टूरिज्म के ऊपर भी है और इसके ऊपर भी ध्यान दिया जाएगा। अध्यक्ष महोदय, पिछले दिनों से कुछ माहौल चल रहा है, कई लव जिहाद की बात होती है, लैंड जिहाद की बात होती है। अध्यक्ष महोदय, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि सदन के अंदर फैक्ट देना चाहिए। कुछ कागज हमारे पास भी है जिसमें बताया गया है कि जो मंत्री महोदय ने, अपने जवाब में देना सर, नहीं है, अपनी जवाब, आप अपने जवाब नहीं है, ये सर आपके जवाब में, सर हम आपकी जवाब, चला प्लीज, विषय नहीं है हा। अमीन पटेल जी, हा विषय नहीं मंत्री है। महोदय जी, आप अपने उत्तर में आपका जो जवाब है आप दे सकते हैं, हम सुनने के लिए बैठेंगे। नहीं, अध्यक्ष महोदय, इन बातों पे बहुत संवेदनशील बातें हैं, इसको ध्यान से रखना चाहिए। जो गलत काम करता है उसको सजा मिलनी चाहिए। हम किसी गलत आदमी को सपोर्ट करने की बात नहीं करते हैं, किसी गलत आदमी को सपोर्ट करने, हम गलत काम को बढ़ावा भी नहीं देते, हम ना गलत काम को बढ़ावा देंगे ना गलत काम को सपोर्ट करेंगे। अध्यक्ष महोदय, आपने मुझको बोलने का मौका दिया, धन्यवाद। सध्याच्या काळामध्ये यात्रा आहे त्याच्याकडे, आपलं नाव 11व्या नंबरवर आहे रवींद्रजी, त्याचं आपलं नाव 11व्या नंबरवर आहे, त्याचं नावही वरती आहे आणि त्यांना यात्रेमध्ये जायचं आहे। अध्यक्ष महोदय, सध्याच्या काळामध्ये चला पुढे, कलाकार आपली कला ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे दाखवतात, त्यांना प्रोत्साहन देणं हे गरजेचं आहे। त्याकरिता माझ्या भांडूप विभागामध्ये एक सुसज्ज असं सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी होण्याची मागणी मी सातत्याने या ठिकाणी करत आहे। एक कलाकार कट्टा म्हणून एक अकॅडमी माझ्याकडे आहे,
वयोवृद्धांपासून तर तरुणांपर्यंत त्या कला अकॅडमीमध्ये कलाकार कट्ट्यामध्ये कोणत्या तरी कट्ट्यावर जाऊन ते प्रॅक्टिस करत असतात आणि त्यांना तालीम करणं व सराव करणं हे त्यांच्यासाठी गैरसोय होत आहे. त्यासाठी भांडूपमध्ये सुसज्ज असं सांस्कृतिक सभागृह झाल्यास त्या कलावंतांना कला दाखवण्यास चांगल्या प्रकारे वाव मिळेल. त्याकरिता शासनाने दखल घ्यावी व त्या दृष्टीने कारवाई करावी अशा प्रकारची मी या ठिकाणी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याला सुंदर असा समुद्र किनारा या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. परंतु या समुद्र किनाऱ्यावर अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसून येते. या समुद्र किनाऱ्यावर देश विदेशातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात. त्यामुळे या किनारपट्टीला चांगल्या प्रकारे महत्त्व आलेलं आहे. परंतु या घाणीच्या साम्राज्यामुळे किनारपट्टीला स्वच्छता मोहीम राबविणे ही काळाची गरज आहे. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात पर्यटनाकडे विशेष लक्ष देण्यात आले होते. परंतु या नव्याने सरकारचे पर्यटनाकडे दुर्लक्ष होत आहे असे या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, ऐतिहासिक वास्तू असलेल्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची ओळख असलेल्या आपल्या राज्यातील अनेक गडकिल्ल्यांची अनेक ठिकाणी पडझड झालेली आपल्याला दिसून येत आहे. या सर्व गडकिल्ल्यांची तात्काळ डागडुजी करून येथे होणाऱ्या पर्यटकांना आवश्यक असलेल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण या सरकारतर्फे प्रयत्न करावेत व सुशोभीकरण करण्यात यावे अशी या निमित्ताने मी मागणी करतो. अध्यक्षपदी माझा शेवटचा विषय आहे. माझ्या विभागामध्ये अल्पसंख्याक हा विभाग असून या विधानसभा क्षेत्रामध्ये काही वस्त्या अल्पसंख्याक आहेत. मग त्यामध्ये सोनापूर विभाग असेल, पठाण कॉलनी असेल, दर्गा रोड असेल, खिंडीपाडा असेल, या अल्पसंख्याक वस्तीमध्ये नागरिक सुविधांकरिता मूलभूत नागरिक सुविधा यांचा अभाव भासत आहे. त्यामुळे मोठी गैरसोय होत आहे. या विभागाच्या अल्पसंख्याक वस्तीमध्ये व विकास व तेथील अल्पसंख्याक बांधवांना मूलभूत नागरिक सुविधा तातडीने मिळाव्यात यासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यात यावा. कारण मी वेळोवेळी अल्पसंख्याक निधी या ठिकाणी मागण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तो या ठिकाणी मिळत नाही. आपल्या मार्फत मी मंत्री महोदयांना विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये हा निधी जास्तीत जास्त उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो. मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आशिष जयस्वाल. अध्यक्ष महोदय, मी माननीय पर्यटन मंत्री महोदय यांना विनंती करू इच्छितो की ही वस्तुस्थिती कृपा करून आपल्या सर्वांना एक्सेप्ट करायला लागेल की आपल्या राज्य सरकारचा आस्थागयात सर्व सरकारचा पर्यटन या विभागाकडे खूप दुर्लक्ष झालं आहे. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती जोपर्यंत आपण स्वीकार करणार नाही तोपर्यंत आपण त्या दृष्टीने प्रयत्न करणार नाही. आपल्याकडे एवढा मोठा 720 किलोमीटर समुद्री किनारा आहे, जे देशातील कुठल्याही राज्यामध्ये जो वैभव नाही आहे तो आपल्याकडे आहे. एवढे मोठे जंगल आहे आपल्याकडे, आपले एवढे किल्ले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा इतिहास आपल्या महाराष्ट्रात आहे. आपला 0 माईल नागपूरला आहे. सर्व गड किल्ल्यापासून प्रत्येक निसर्ग पर्यटन पासून प्रत्येक गोष्टी महाराष्ट्रात असताना आणि महाराष्ट्राची फिल्म इंडस्ट्री पूर्ण सेलिब्रिटी मुंबईला असताना आपण आपल्या राज्याच्या पर्यटनाची योग्य ती प्रसिद्धी करू शकलो नाही, ब्रँडिंग करू शकलो नाही. आपण आपला जो इतिहास आहे, आपले जे स्थळ आहे त्याचा योग्य तो प्रेझेंटेशन देशापुढे आणि जगापुढे करू शकलो नाही. हा एक खूप मोठा आपला अपयश आहे. ही आपली खूप मोठी झालेली अक्षम्य चूक आहे. आणि त्यामुळे जे छोटे छोटे राज्य आहे आपल्यापेक्षा, त्यांनी त्यांच्या राज्याची पर्यटन स्थळाची प्रसिद्धी केली आणि ब्रँडिंग शिवाय कुठली वस्तू विकल्या जात नाही. अध्यक्ष महोदय, मान्य करावं लागेल.
मी यापूर्वी देखील सभागृहात बोललो, आदित्यजी ठाकरे या खात्याचे मंत्री असताना, की आपल्या सेलिब्रिटीमध्ये हुकुमचा इक्का अमिताभ बच्चन याला मोदी साहेबांनी यूज केलं गुजरातमध्ये, प्रत्येक कुछ पल तो बिताओ गुजरात में. परंतु मुंबईच्या मंत्रालयापासून 10 किलोमीटर अंतरावर पूर्ण सेलिब्रिटी, पूर्ण फिल्म इंडस्ट्री मुंबईत राहत असताना आपण एकालाही ब्रँड अँबॅसेडर करू शकलो नाही. हे याच्यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरं राहू शकत नाही. अध्यक्ष महोदय, आपण प्रामाणिकतेने जर विचार केला तर जे पर्यटन धोरण आपण 2006 मध्ये जाहीर केलं असेल, सांस्कृतिक कार्य विभागाचं धोरण आपण जाहीर केलं, परंतु आपली जी कृती असते, मी नेहमी सांगतो की एखादा धोरण तयार करणं हे खूप अभ्यासपूर्व आपण धोरण करतो. आपले जेवढे धोरण आहेत ते इतके सुंदर आणि इतके चांगले अध्यक्ष महोदय की त्यापेक्षा चांगलं धोरणच राहू शकत नाही. परंतु प्रत्यक्षामध्ये त्या धोरणाची अंमलबजावणी कुठे होते याचं मूल्यमापन आपण करायला पाहिजे. आज आपण आपल्या पर्यटन धोरणामध्ये जे ध्येय ठरवलेले आहे, जे लक्ष्य ठरवलेले आहे, आणि आपण आपल्या राज्याच्या एकूण अर्थसंकल्पामधून जे पैसे आपण वितरित करतो, प्रादेशिक पर्यटन योजनेमधून असो की इतर योजनेतून असो, त्या सर्व योजनेचा जो पैसा आहे तो कुठल्या कामावर खर्च करून राहिलो याचं कुठेतरी मूल्यमापन आणि आत्मचिंतन आपल्या प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. मी माहिती घेतली अध्यक्ष महोदय, यावर्षी मी माननीय मंत्री महोदयांना भेटलो, त्यांनी देखील सांगितलं आता आमदाराची अडचण वेगळी असते, मंत्र्यांची अडचण वेगळी असते, मला माहित आहे की आपण प्रत्येक आमदाराला 5-5 कोटी रुपये देणार. परंतु या 5 कोटी रुपये आपण दिले त्याला काही हरकत नाही, समन्वय पद्धतीने वाटप केलं, त्या 5 कोटी नाही 3 कोटी दिले तरी चालेल. परंतु त्या निधीतून जे काम आपण घेतो त्या कामातून आपल्या पर्यटन धोरणाशी ती सुसंगत पाहिजे. आणि दुसरं महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय की त्याच्यातून आपल्याला आपल्या पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. आणि जे जे प्रस्ताव राज्याला प्रादेशिक पर्यटन योजनेमधून प्राप्त झाले असतील ते जर पर्यटन स्थळाचे नसतील आणि ते प्रस्ताव जर राज्याच्या पर्यटनाला चालना देणारे नसतील तर ते कोणाचे असो अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की कृपा करून ते मंजूर करू नका. त्याऐवजी निवडक स्थळाचा आपण निवड करा, काही निवडक पर्यटन स्थळाची आपण निवड करा, त्याला योग्य ती प्रसिद्धी करा, त्याला योग्य ते इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं करा. नाही तर अध्यक्ष महोदय 75 वर्षामध्ये आपण दरवर्षी प्रादेशिक पर्यटन योजनेतून पैसे खर्च करतो, मात्र त्यातून आउटपुट काहीच होत नाही. एखाद्या गावामध्ये क वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या मंदिराला पर्यटनातून पैसे देऊन या निधीचा कृपा करून आपण गैरवापर करू नये, त्यामुळे आपलं खूप मोठं नुकसान होतं अध्यक्ष महोदय. आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या जागतिक पातळीवर जीडीपीच्या 9% कॉन्ट्रीब्युशन हा पर्यटनाचा आहे. एक पर्यटक आला तर 6, 11, 12 लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळतो. आणि आपण महाराष्ट्राचा सेंटर 0 माइल कुठे अध्यक्ष महोदय? नागपूरमध्ये. आणि द हार्ट ऑफ इन्क्रेडिबल इंडिया हे मध्य प्रदेश स्वतःला सांगते, जेव्हा की 0 माइल नागपूरला आहे. आणि सर्वात महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय ज्याचा उल्लेख मला आवर्जून माननीय पर्यटन मंत्र्यांचं लक्ष वेधायचं आहे की आपण मध्य प्रदेशची जाहिरात बघा, गुजरातची जाहिरात बघा, द हार्ट ऑफ इन्क्रेडिबल इंडिया, एमपी अजब है सबसे गजब है. आणि गुजरातची ऍड बघा. आणि आपल्याकडे जेवढे रायटर आहे, ज्या लोकांनी त्या सर्व जाहिराती तयार केल्या ते सर्व मुंबईला राहणार आहे अध्यक्ष महोदय, त्या सर्व मुंबईला राहणार आहे. परंतु आपल्याला आपले असेट जे काही आपली शक्ती आहे त्याचा योग्य तो वापर आपण करत नाहीये. आणि त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंटवर खूप मोठा विपरीत परिणाम होता अध्यक्ष महोदय. आपण जर विचार केला अध्यक्ष महोदय, जगामध्ये रोजगार निर्माण करणारे जे 2 मोठे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये एक पर्यटन आहे. आणि म्हणून अनेक वर्षाचा आपल्या अनुभवाच्या नंतर जेव्हा आपण या खात्याचे मंत्री झाले तर मला विश्वास आहे की या सरकारमध्ये महाराष्ट्राच्या आपण अनलिमिटेड महाराष्ट्रामध्ये आपण काही ना काही प्रसिद्धी केली अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र नावाने आपण आपली ब्रँडिंग काही प्रमाणात केली, परंतु ती ब्रँडिंग आपली खूप अपुरी आहे. या सर्व विषयावर आपल्याला खूप मोठं पब्लिसिटीचा प्लॅन करावा लागेल, चांगले डिझायनर्स बोलवा लागेल, जे आपले गड किल्ले आहेत त्याच्यावर डॉक्युमेंटरी तयार करावं लागेल. त्याची तो इतिहास आहे तो वेगवेगळ्या युट्यूबच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची प्रसिद्धी करावी लागेल. ते सर्व जेवढी ब्रँडिंग आपण आपली करू तेवढं आपल्या राज्यामध्ये पर्यटक जास्त येतील. आपले जे जंगल आहे अध्यक्ष महोदय, दुसरं अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या पर्यटन विभागाचा आणि फॉरेस्ट विभागाचा आणि सांस्कृतिक कार्य विभागाचा म्हणजे विशेष करून गड किल्ल्यांचा आता तो खाता वेगवेगळ्या ठिकाणीच राहत होतं यापूर्वी, परंतु याचा एकमेकाशी ताळमेळच नाहीये.
आपल्या प्रादेशिक पर्यटन योजनेतून आपण फॉरेस्टवर पैसे खर्च करत नाही, कारण की आपल्याला आपले पैसे फॉरेस्ट डिपार्टमेंटला चालत नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंट हा आपल्या स्वतःच्या पैशातून विकास करायला जातो. त्यांचं काम जंगल राखणे आहे, पर्यटन वाढवणं नाही आहे. मग ते पर्यटनावर काम करत नाही. आर्किओलॉजी, स्टेट आर्किओलॉजीचे मॉन्युमेंट्स असो, संरक्षित स्मारक असो की राज्य पुरातत्व विभागाचे असो, हे दोन्ही प्रोटेक्टेड आणि रेग्युलेटरी बोर्ड, रेग्युलेटरी जे प्रोहिबिटरी क्षेत्र आणि रेग्युलेटरी क्षेत्र, 100 मीटर हे प्रोहिबिटरी क्षेत्र आहे आणि 300 मीटर हे रेग्युलेटरी क्षेत्र आहे. आणि या 300 मीटर पर्यंत सांस्कृतिक कार्य विभाग मग एसआय असो की स्टेट आर्किओलॉजी असो आपल्याला कुठलेही काम करू देत नाही. आणि त्यामुळे आपले जेवढे काही महत्वाचे पुरातत्व विभागाचे स्मारक आहे त्या सर्व स्मारकाची अध्यक्ष महोदय दुर्दशा झाली आहे. मी अध्यक्ष महोदय मी धोरणात्मक बोलत आहे, कृपा करून मला पुरेसा वेळ द्यावा. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये पुढच्या 1.5 वर्षात पर्यटन क्षेत्र एक मोठा उच्चांक गाठेल आणि विदर्भाची पब्लिसिटी खूप आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या जंगलाची पूर्ण नागपूरच्या लोकांनी मध्य प्रदेशमध्ये रिसोर्ट टाकले आणि पूर्ण नागपूरचे पर्यटक मध्य प्रदेशमध्ये जातात, मात्र नागपूरमध्ये त्याची योग्य ती प्रसिद्धी केली जात नाही. आणि आपल्या अनलिमिटेड महाराष्ट्राची जी जाहिरात होती त्याच्यामध्ये विदर्भ लिमिटेडही नव्हतं. त्यामुळे एकंदरीत पूर्ण पर्यटनाच्या प्रसिद्धीचा प्लॅन आपण करावा. दुसरा महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा मांडतो अध्यक्ष महोदय, तो म्हणजे दिव्यांगाच्या संदर्भात. दिव्यांगाच्या संदर्भात मला एक विषय अतिशय महत्वाचा माननीय शासनाच्या लक्षात आणून द्यायचा आहे की आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पेशल चाइल्ड आहे. अध्यक्ष महोदय, दर 20 मिनिटांनी एक स्पेशल चाइल्डचा जन्म होतो अध्यक्ष महोदय. आणि त्या लहान मुलांना आयुष्यामध्ये जीवन जगत असताना इतक्या सर्व गोष्टी लागतात की त्या सर्व स्पेशल एज्युकेटर असेल, सन्मान्य सदस्य कंक्लूड करा. नाही ऑक्युपेशनल थेरपी असेल, हे सर्व थेरपी त्याला कंक्लूड करा. मी शेवटचा मुद्दा मांडतो अध्यक्ष महोदय, कृपा करून दिव्यांगाच्या संदर्भामध्ये आपण मला माझा शेवटचा मुद्दा मांडू द्या. अध्यक्ष महोदय, मला माझा शेवटचा मुद्दा मांडू, अतिशय महत्वाचा. 1 मिनिटात. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एकच आहे की जेवढ्या दिव्यांगाच्या शाळा आहे महाराष्ट्रामध्ये ते 20-25 वर्षापासून अनुदान मिळालं नाही त्यांना. त्या मुलांना शिकवणं काही साधी गोष्ट नाही आहे. आणि सरकारकडे धोरण नसल्यामुळे अध्यक्ष महोदय, कारण जेव्हा वित्त विभागाकडे फाईल जाते, वित्त विभाग सांगते की बृहत आराखडा तयार करा, आणि बृहत आराखडा महाराष्ट्राचा तयारच झाला नाही कारण की त्याचा सेन्सस योग्य पद्धतीने झालं नाही. आणि त्यामुळे 15 वर्षापासून कायम विनोदन तत्वावर त्या शाळा सुरू आहे. आणि माननीय उद्धवजी ठाकरेंनी मागच्या वेळेस 3-4 शाळेला विशेष बाब म्हणून मान्यता दिली. परत नवीन सरकारने स्थगितीनं त्याला माझी एक विनंती आहे शेवटची की राज्याच्या जेवढ्याच दिव्यांगाच्या शाळा आहे आणि मतिमंद मुलांचे बालगृह आहे त्या सर्व शाळेला आपण कुठल्याही धोरणाची वाट न पाहता विशेष बाब म्हणून मान्यता द्यावी, कोणाच्या त्या शाळा असो, कारण की त्यांच्यावर प्रचंड अन्याय होत आहे. आपण हा निर्णय करावा एवढी विनंती करतो. आणि किमान दिव्यांगाला 2.5 लाखाचा घरकुल करावा एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सदस्य अबूभाई आजमी. अदा करता हूं, आपने मुझे बोलने के लिए दिया. मैं बजट पे, माइनॉरिटी पे और टूरिज्म पे अपने ख्यालात इजहार करने खड़ा हूं. अध्यक्ष महोदय, माइनॉरिटी के बजट का एलोकेशन के लिए मैं फाइनेंस मिनिस्टर से जानना चाहता हूं, अध्यक्ष कौन सा आधार है, किस आधार पे ये बजट दिया जाता है, क्या इसका तरीका है, किस पॉलिसी के तहत अमाउंट तय होता है. अध्यक्ष महोदय, बजट में तकरीबन 4.5 लाख करोड़ रुपया के करीब का बजट है. ये 11 करोड़ की आबादी है महाराष्ट्र की. अध्यक्ष महोदय, संविधान का कहना है कि इस देश में हर इंसान को बराबर का हक है, बराबर सबको मिलना चाहिए. अध्यक्ष महोदय, 20% माइनॉरिटी है. जैन लोग माइनॉरिटी में आते हैं. नहीं मैं बता रहा हूं ना, नहीं मैं याद दिला रहा हूं, जैन लोग माइनॉरिटी में आते हैं. अथवा 20% माइनॉरिटी को बजट 735 करोड़ रुपया. कितना बजट का कितना हिस्सा? 0.1%. ऊंट के मुंह में जीरा, ऊंट के मुंह में जीरा क्या मैं क्या बताऊं, उससे भी कम. ये बहुत बड़ी नाइंसाफी है. मैं समझता हूं यह संविधान की खुली खिलाफ वर्जी है, तौहीन है जनाब, बिल्कुल तौहीन है. अध्यक्ष महोदय, जिन्हें मंजिल पे पहुंचाकर मैं खुद बर्बाद मंजिल हूं, जिन्हें मंजिल पे पहुंचाकर मैं
खुद बर्बाद मंजिल हूं, उन्हें आया नहीं मेरी वफा का एतबार आज तक। अध्यक्ष महोदय, ओबीसी, एससी, एसटी, आदिवासी, ये कमजोर तबका है, इन्हें बजट मिलना चाहिए, हमें कोई एतराज नहीं, हम तालियां बजाकर स्वागत करते हैं। मगर अध्यक्ष महोदय 22,000 करोड़ हमने तालियां बजा, हमारा हाथ सूज गया तो हमने नूरानी तेल लगाया हाथ में, इतना ताली बजाई हमने, लेकिन हमें क्या मिला सर? हमें ऊँट के मुंह में जीरा भी नहीं मिल रहा सर हमें। अध्यक्ष महोदय, ये मजाक है, माइनॉरिटी कमीशन अभी तक नहीं बना। अभी आजकल चारों तरफ हंगामा चल, बोलूंगा तो हंगामा शुरू हो जाएगा, चारों तरफ हंगामा चल रहा है। माइनॉरिटी कमीशन होता ना सर तो उसको जो है मिनिस्टर का दर्जा है वो बुलाकर पूछ सकता था, लेकिन हमारे पास कोई है ही नहीं, किसके पास जाए? माइनॉरिटी कमीशन नहीं। मौलाना आजाद कारपोरेशन में अध्यक्ष महोदय आज तक चेयरमैन ही नहीं है। माइनॉरिटी की बात हो रही, 20% माइनॉरिटी कमीशन में आज तक चेयरमैन ही नहीं है, सारी पोस्ट खाली है। अंधेर नगरी चौपट राजा, महाराष्ट्र में उर्दू एकेडमी है सर। उर्दू किसी जबान, किसी धर्म की जबान नहीं है बसून बोलू नये सर। उर्दू किसी धर्म की जबान नहीं, उर्दू एक लैंग्वेज है, उर्दू में मोहब्बत है, उर्दू में नजाकत है, उर्दू में शराफत है। मैं क्यों ना पढ़ूं उर्दू? उर्दू मेरी इज्जत है। अध्यक्ष महोदय, माइनॉरिटी इदारों के साथ खुली नाइंसाफी हो रही है। अध्यक्ष महोदय, मुंबई में उर्दू घर बन रहा है, किधर बना अध्यक्ष महोदय? आज तक इसका स्टेटस क्या है? मैं सरकार से जवाब जानना चाहता हूं। एक बार कहा गया कि मुंबई यूनिवर्सिटी में उर्दू घर बन रहा है, नदारत बना ही नहीं आज तक। फिर अध्यक्ष महोदय, हमारे डिप्टी चीफ मिनिस्टर, पहले सीएम थे जो, अब बेचारा डिप्टी चीफ मिनिस्टर बन गए हो, देवेंद्र फडणवीस साहब, इन्होंने ऐलान किया कि भाईकल्ला में 50 करोड़ रुपए की लागत से उर्दू घर बनेगा। अध्यक्ष आज तक नहीं बना। एग्रीपाड़ा में उर्दू घर का ऐलान हुआ, इसके खिलाफ एक साहब है, बोलूंगा नाम तो गड़बड़ हो जाएगा अभी, और एक साहब और बैठे, नहीं बोलूंगा, अभी नाराज हो जाएंगे मेरे से, बहुत बड़े आदमी है वो सर। उन्होंने प्रोटेस्ट कर दिया कि ये एरिया में उर्दू घर नहीं चाहिए। अरे भाई, उर्दू घर किसी मुसलमान का नहीं खाली होता है, उर्दू सबका होता है अध्यक्ष महोदय। वो कहते हैं ना, ऐसा मुझे लगता है कि गर्दिश में सितारा है सर, ऐसा मुझे लगता है कि गर्दिश में सितारा है। फिहरिस्त में, सुनो सुनो, फिहरिस्त में झूठों के नाम तुम्हारा है। तुम आग लगाओ, हम आग बुझाएंगे। तुम आग लगाओ, हम आग बुझाएंगे। ये काम तुम्हारा है, ये काम हमारा है। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय सुनिए, सुनिए अध्यक्ष महोदय, हमने खेली नहीं इंदिरा के लहू से होली, हमने खेली नहीं इंदिरा के लहू से होली, हमने बापू पे चलाई नहीं गोली, हमने राजी को नहीं कत्ल किया, फिर भी हम पे इल्जाम है कि हम वफादार नहीं। अध्यक्ष महोदय, इतनी सारी कमेटियां बनी, भारतवर्ष के आजाद होने के बाद 10 कमेटियां बनी। माइनॉरिटी के हालात क्या है? माइनॉरिटी के हालात क्या मजाक उड़ाते हो हमारा? हर कमेटी ने कहा कि इनके हालात, जरा थोड़ा टाइम दिए सर ना, इनके हालात दलितों से भी खराब हैं, इनके इलाके में जानबूझकर बिजली नहीं दी जाती। ये राजेंद्र सच्चर साहब ने कहा है। कंक्लूड करो। नहीं अरे सर रुकिए, अभी तो शुरुआत हुई ना। नहीं, 5 मिनट आपने अरे आगे जाने के नाम मुझे कंक्लूड करवा रहे हैं। नहीं। इनके इलाके में पानी जानबूझकर कम दिया जाता है। अध्यक्ष मुझे सच है, सुनिए, बहुत मुश्किल है सुनना। अगर एक बोतल पानी से माइनॉरिटी की प्यास बुझ सकती है ना, तो आधा बोतल पानी गटर में भेजना इनको मंजूर है, लेकिन पूरी प्यास बुझाना मंजूर नहीं। ये नाइंसाफी है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मैं इसलिए कहना चाहता हूं, आज अग्रिपाड़ा में आज तक उर्दू घर नहीं बना। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, वक्फ की जमीन 2015 में एटी के शेख कमेटी ने वक्फ बोर्ड महाराष्ट्र के मामलात की इंक्वायरी की दिया था। डिप्टी सीएम ने कहा था हम इस पर एटीआर पेश करेंगे। मैं बताना चाहता हूं, एटीआर पेश हो चुका है। आप क्या पेश करेंगे? वो तो पेश हो चुका है 2016 में पेश हो चुका है। लेकिन मैं सरकार से कहना चाहता हूं, इस पर क्या कार्रवाई हुई ये पेश कीजिए ना। आप एटीआर क्या पेश करेंगे? आज तक उनको पता ही नहीं, याद ही नहीं कि क्या हुआ है। अध्यक्ष महोदय, 24 रिकमेंडेशन वक्फ के मैटर में पेश करने में, इसमें 20 रिकमेंडेशन एक्सेप्ट हुई थी, 4 रिजेक्ट की गई थी। जो 20 एक्सेप्ट हुई थी उसमें 15 फुल्ली और 4 पार्टली एक्सेप्ट हुई थी। अभी तक सरकार ने कोई कार्रवाई नहीं की, सरकार भूल गई। इस पर कार्रवाई करने के लिए बात करना चाहता हूं। मौलाना आजाद कारपोरेशन के बजट को बढ़ाया जाए। अध्यक्ष महोदय, बिजनेस लोन
माइनॉरिटी के लिए बिजनेस लोन के लिए अरे रुकिए ना भाई, आप मेरा दिल धका रहे हैं आप। माइनॉरिटी लोन के लिए एजुकेशन लोन, माइनॉरिटी लोन, समाज में बुनकर है, मजदूर हैं, जिन पर बहुत कमजोर हैं, अध्यक्ष महोदय इनको लोन मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, कोविड में महाराष्ट्र का पूरा बजट 3 लाख करोड़, उसके पहले 3 लाख करोड़ था। कंक्लूड करा। 1 मिनट अध्यक्ष महोदय, आधा मिनट आधा। अब माइनॉरिटी का बजट कम से कम 1,000 करोड़ का करना चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष यार को है बोलने, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय खत्म नाना बैठे हैं, नाना बड़े लीडर हैं, कांग्रेस के बड़े लीडर हैं, मैं इनसे खत्म कीजिए, प्रोटेक्शन चाहता हूं। खत्म कीजिए। अध्यक्ष महोदय सुनिए, आपने टाइम, आपने को आगे जाना है ना। कब्रिस्तान कोई जो है ना जरूरी चीज बहुत है। कब्रिस्तान की जमीनें मरोल में, उल्लासनगर में, शानपाड़ा में, वसई में अध्यक्ष महोदय मिल गई, उस पे फंड गवर्नमेंट ने दे दिया, बन गई सब कुछ, दरवाजा लग गया, मगर एक समाज के लोग जाके खड़े होते हैं, हम यहां पर मुर्दों को दफनाने नहीं देंगे। क्या मतलब है ये? खत्म करो ना से चलेगा उसे। अध्यक्ष महोदय रुकिए, हो गया बस। अध्यक्ष महोदय, मैं ये निवेदन करना चाहता हूँ, अध्यक्ष महोदय निवेदन करना चाहता हूँ। नहीं, सबसे पहले ना, अभी रमजान का महीना, टाइम का आपने को पाबंदी है सर, हो गया बस, कंक्लूड। बस रमजान का महीना, हमको किसी ने मुबारकबाद नहीं दी आप तक? देंगे। अरे कल से रमजान है, आप मुबारकबाद दीजिए, रमजान का महीना आ रहा है, कम से कम पानी की सप्लाई, बिजली, रात को लोग जो है दिन भर लोग सोते हैं, नमाज पढ़ते हैं, आप जाइए फॉरेन में, जहां दिन भर दुकानें बंद, रात भर खुली रहती हैं। कम से कम सरकार को एक ऑर्डर करना चाहिए। माइनॉरिटी का त्योहार बहुत बड़ा है, दुआ करेंगे तो मेरा देश ऊपर चला जाएगा। इसमें इनके लिए रात को दुकानें चलती रहे, दूध की सप्लाई होती रहे, इस तरह से चारों तरफ काम होता रहे। अध्यक्ष, लास्ट में टूरिज्म के ऊपर बस सुनिए। अभी टूरिज्म देश का डिमांड्स करना है आपने को, देश का डिमांड्स पे बात करनी है। सुनिए ना यार, 2 चीजें बस, देश का टूरिज्म बढ़ाना है। जाइए विदेश में देखिए ना, लोग चाहते हैं, टूरिज्म की हर चीज है। मुंबई इतना खूबसूरत शहर है, जितना टूरिज्म होना चाहिए उतना नहीं है। इसको ये एक्सेप्ट कीजिए, इसको टूरिज्म चौपाटी पे थैंक यू होटल बनाइए, बैठने बस हो गया अरे हो गया सर। तो ये मैं दूसरा जो बजट माइनॉरिटी का है आप नेक्स्ट टाइम करिए, उसका उस बजट का 15%, 5%, 10% टाइम बाउंड सबके लिए बजट वापस चला आता है। तय बोला, प्लीज खत्म करो। अध्यक्ष महोदय, मैं किसी से कहना चाहता हूं, थोड़ा मिठाई रखिए हाउस में, मिठाई रखेंगे। आदमी मीठा बोलता है तो मीठी बोलता है, मीठा खाएगा तो मीठी बोलेगा, करिए। जहरी बोलते हैं। जरा सी लर्जिश पे तोड़ देते हैं ये तहल्लुक जमाने वाले, जरा सी लर्जिश पे तोड़ देते हैं ये तहल्लुक जमाने वाले। सो ऐसे वैसों से भी तहल्लुक बना के रखना कमाल है। और जो है इस हाउस के अंदर हर इंसान को बात करने का पूरा हक है। और पलट पे जहां पटेल पे जो बोला जाता है ना, पूरा देश नहीं पूरी दुनिया सुनती है, और जो बोलता है वो सच माना जाता है। अगर झूठ बोलेंगे ना तो नफरत फैलती है। ऐसे झूठ इस पलट पे नहीं बोलना चाहिए, ये मेरी मांग है। झूठ बोलने वालों के साथ कार्रवाई होना चाहिए। यस, थैंक यू। बहुत धन्यवाद। सन्माननीय सदस्य आदित्य तटकरे। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, पर्यटन विभागाअंतर्गत बोलत असताना मगाशी माझ्या आधी अनेक सदस्यांनी या ठिकाणी पर्यटनासंदर्भामध्ये विविध आपले सूचना असतील, मागण्या असतील, त्या या ठिकाणी मांडल्या, आणि त्या मांडत असताना कोकणाच्या पर्यटनाचा प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख करण्यात आला। मग ते कोकणातील लोकप्रतिनिधी असो किंवा महाराष्ट्रातील इतर विभागातले लोकप्रतिनिधी असो, यांनी सगळ्यांनीच कोकणामधल्या पर्यटनाचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला आणि कोकणाला लाभलेला समुद्र किनारा या संदर्भातही आवर्जून उल्लेख केला। खरं तर अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला आपण पर्यटन वाढीचा या ठिकाणी मुद्दा मांडत असतो त्यावेळेला सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे त्याच्यामध्ये दळणवळणची साधनं म्हणजे रस्ता असेल, कनेक्टिव्हिटी असेल। अध्यक्ष महोदय, 22-23च्या अर्थसंकल्पामध्ये तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी पर्यटनाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असणारा रेवस ते रेडी या समुद्री महामार्गाची त्या ठिकाणी घोषणा केली। या महामार्गाचा आराखडा सुद्धा तयार करण्यात आला, याचा अंदाजपत्रक तयार करण्यात आलं
9,000 कोटी हे इतकं अंदाजपत्रक आणि याचा सविस्तर आराखडा त्यावेळेला तयार करण्यात आला, ज्याचा उल्लेख यंदाच्याही अर्थसंकल्पामध्ये निश्चितपणाने अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. अध्यक्ष महोदय, या ज्या महामार्गाअंतर्गत रेवस ते रेड्डी हा समुद्री महामार्ग आहे आणि या आराखड्यामध्ये फक्त रस्ता नाही तर त्याचबरोबर म्हणजे रेवस ते रेड्डी पर्यंतचा फक्त रस्ता चौपदरीकरण नाही तर त्याचबरोबर त्या लगत असणारी सर्व जी महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळं आहेत या स्थळांकडे जाणाऱ्या पोच रस्त्यांचा सुद्धा या आराखड्यामध्ये समावेश आहे. आणि या व्यतिरिक्त रेवस ते रेड्डी या रस्त्यालगत मध्ये असणारे 13 जे पूल आहेत, जे ब्रिजेस आहेत, याचाही त्यामध्ये समावेश आहे. या बैठकीचं आयोजन ज्या वेळेला तत्कालीन अर्थमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी केलं त्यावेळेला प्रामुख्याने त्या ठिकाणी मी मागणी केली की हे जे 13 पूल्स जे ब्रिजेस आहेत हे आयकॉनिक पद्धतीनं करण्यात यावे, जेणेकरून पर्यटनाला अधिक त्या ठिकाणी चालना मिळेल. आज जर आपण बघितलं तर बँड्रा वर्ली जो सी लिंक आहे तो फक्त पाहण्यासाठी येणारे पर्यटक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आपल्याला आठवत असेल ज्या वेळेला या बँड्रा वर्ली सी लिंकचं उद्घाटन झालं त्यावेळेला पहिले 15 ते 20 दिवस तिथं इतका जॅम होता, कारण लोकांना तो अनुभव घ्यायचा होता की या ब्रिजवरून, या आयकॉनिक ब्रिजवरून जाण्याचा अनुभव काय असू शकतो. आणि म्हणून या रेवस ते रेड्डी समुद्री महामार्गावर सुद्धा जे 13 ब्रिजेस आहेत हे सुद्धा आयकॉनिक पद्धतीनं बांधले जावे अशी मागणी मी त्यावेळेला केली आणि ती त्या आराखड्यामध्ये समाविष्ट सुद्धा करण्यात आली. अध्यक्ष महोदय, यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा ही निश्चितपणाने करण्यात आली, पण त्याच्यासाठी लँड एक्विजिशन असेल किंवा रस्त्याच्या बांधकामासाठी या वर्षीमध्ये किती तरतूद ठेवण्यात आलेली आहे याचा उल्लेख हा करण्यात आलेला नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी या चर्चेच्या माध्यमातून विनंती राहील की खऱ्या अर्थानं पर्यटनाला चालना देणारा हा जो प्रकल्प आहे हा लवकरात लवकर सुरू व्हावा. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये अनेक नाविन्यपूर्ण धोरणं त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. त्यामध्ये कृषीवर आधारित कृषी पर्यटन धोरण असेल, त्याचबरोबर साहसी पर्यटन धोरणं असेल, बीच शॅक पॉलिसी असेल, पर्यटन क्षेत्राला उद्योगाचा दर्जा देण्याचा निर्णय असेल, हा महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये झाला. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या धोरणांना अधिक चालना देण्याच्या साठी आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर पावलं उचलावी. कोविडच्या कालावधीमध्ये सर्वात जास्ती फटका जर कुठल्या क्षेत्राला बसला असेल तर तो पर्यटन विभागाला आणि पर्यटन क्षेत्राला त्या ठिकाणी बसला, कारण त्यावेळेला ट्रॅव्हलिंग ही आपल्याला त्या ठिकाणी त्याला बंधनं होती, मर्यादा होती. पण त्याही कालावधीमध्ये मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो की महाराष्ट्र राज्य हे नॅशनल लेवलचे जितके सर्वे झाले त्याच्यामध्ये टॉप 3 मध्ये आणि एक वर्षी तर पहिला क्रमांक, प्रथम क्रमांक हा पर्यटन क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला त्या ठिकाणी मिळाला. जरा कृपया जरा सर्वांना शांतता राखा. आणि तरी सुद्धा आपल्याला पर्यटन क्षेत्राकडे जो उद्योग विभागाच्या खालोखाल सर्वात जास्ती रोजगार निर्मिती देणारा हा पर्यटन क्षेत्र आहे आणि त्याला जास्तीत जास्त प्राधान्य या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय आपण द्यावं, शासनाने द्यावं अशी मी या निमित्ताने विनंती करते. 22-23च्या अर्थसंकल्पामध्ये 2,753.27 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली होती. त्यापैकी फक्त 743.31 कोटी म्हणजे फक्त 27% हा खर्च झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की प्रादेशिक पर्यटन अंतर्गत ज्या कामांना आपण या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे त्याच्यामध्ये डॉक्टर सलीम अली पक्षीय संशोधन केंद्र असेल, डॉक्टर आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब रोपवाटिका असेल, त्याचबरोबर दिव्याघरचं कासव संवर्धन असेल, पुरातन कुडा लेणे असतील, याचा त्या आराखड्यामध्ये प्रादेशिक पर्यटनच्या कामांमध्ये समावेश आहे. अनेक या ठिकाणी जे सदस्य आहेत त्यांनी सुचवलेल्या कामांचा यामध्ये समावेश आहे आणि म्हणूनच आज 27% खर्च झालेला आहे. अजून आता आठवडा जेमतेम हे आर्थिक वर्ष पूर्ण होण्यासाठी राहिलेलं आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 877.82 कोटींची तरतूद आहे जी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये फार कमी आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, माझी या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती राहील की त्यांनी जे प्रामुख्याने पर्यटन वाढीच्या दृष्टिकोनातून जे प्रकल्प आहेत, जे प्रस्ताव आहेत त्यांच्यावरची स्थगिती या ठिकाणी उठवावी. अष्टविनायक मंदिर आराखडा हा गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये तत्कालीन अर्थमंत्री अजितदादांनी जाहीर केला. मोरगाव असेल, रांजणगाव असेल, ओझर असेल, लेण्याद्री असेल, थेऊर असेल,
त्याच्यानंतर नगरमधलं सिद्धटेक असेल, रायगडमधलं पाली असेल, महड असेल, ही 8 जी मंदिरं आहेत ही अष्टविनायकमध्ये समाविष्ट आहेत. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात 50 कोटींची प्राथमिक पहिल्या टप्प्यातली तरतूद करण्यात आलेली होती आणि त्यालाही स्थगिती आहे. त्याची स्थगिती ही लवकरात लवकर उठवण्यात यावी आणि त्याला अधिक या ठिकाणी तरतूद देण्यात यावी. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये पुरातन जे मंदिर आहेत ज्यांना 100 पेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत अशा मंदिरांच्या संवर्धनासाठी 100 कोटीचा निधी ठेवण्यात आलेला होता, ज्याचा उल्लेख या अर्थसंकल्पामध्ये झालेला नाहीये. माजी मंत्री महोदयांना विनंती राहील की याकडेही आपण लक्ष केंद्रित करावं. सांस्कृतिक विभागाअंतर्गत महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये एक समिती ही आपल्या महाराष्ट्राचं वैभव जे गड किल्ले आहेत त्यांच्यासाठी स्थापन करण्यात आली, जेणेकरून त्यांचं संवर्धन व्हावं. याही सरकारच्या कालावधीमध्ये त्या समितीला आणखीन त्याच्यामध्ये थोडेफार बदल करून हेतू आपला तोच आहे की गड किल्ल्यांचं संवर्धन हे झालं पाहिजे. पण माझी या ठिकाणी अध्यक्ष महोदय विनंती राहील की हे जे गड किल्ले आहेत याच्यापैकी निम्मे गड किल्ले हे केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या आधिपत्याखाली येतात आणि केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाची परवानगी मिळवणं याच्यामध्ये 2 ते 3 वर्षाचा कालावधी हा लागतो. रायगड किल्ल्याच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे की गेल्या 5-6 वर्षापासून काम सुरू आहे, पण त्याला हवी तितकीशी काही गती या ठिकाणी प्राप्त झालेली नाही. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की आपण आराखडा समितीच्या माध्यमातून तयार करू, पण केंद्राच्या पुरातत्व विभागाकडनं या ठिकाणी आपल्याला त्याची परवानगी मिळणं हे फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, दिव्यांग विभागाच्या अंतर्गत माझी या ठिकाणी प्रामुख्याने विनंती राहील की शासन निर्णय 21 डिसेंबर 2020 नुसार दिव्यांग व्यक्तींना विभक्त रेशन कार्ड देऊन अन्न सुरक्षेचा लाभ त्या ठिकाणी देण्यात यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जिल्ह्याचं जे आपलं जिल्हा रुग्णालय असतं इथे आठवड्याच्या एका दिवशी किंवा 15 दिवसातून एकदा दिव्यांग आणि अपंगांच्या दाखल्यांच्या देण्यासंदर्भातला कॅम्प लावला जातो, पण तो जर आपण डिवाइड करून प्रत्येक उपजिल्हा रुग्णालयामध्ये लावला तर दिव्यांगांना सोयीस्कर सुद्धा पडेल आणि त्यांना दाखले हे लवकरात लवकर देता येतील. वयोश्री योजना जी केंद्र शासनाने सुरू केलेली आहे त्याला यंदाच्या मागच्या वर्षीपासून मर्यादित केलेला आहे. माझी या ठिकाणी शासनाला विनंती राहील की आपण आमदार निधीतून किंवा शासनाच्या कुठल्या निधीतून वयोश्री योजनेच्या नुसार अध्यक्ष महोदय सगळ्यांना आपण 15-15 मिनिटं वेळ दिली, 5 मिनिटाचा तरी कालावधी द्यावा. आमचंही तिसरं नाव होतं यादीमध्ये, त्याच्यामुळे तोही आपण द्यावा. अल्पसंख्याक विभागाअंतर्गत अल्पसंख्याक विभाग विषयी बोलत असताना अध्यक्ष महोदय, या योजनेचे प्रस्ताव तालुकास्तरीय स्तरावरून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येत असतात, पण अनेकदा इथं स्टाफची कमतरता असल्यामुळे त्याला तांत्रिक मान्यता वेळेत मिळत नाही आणि मंजूर झालेला हा निधी सुद्धा लॅप्स होतो. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की अल्पसंख्याक विभागाअंतर्गत मंजूर झालेल्या कामांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गती देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने उपाययोजना कराव्या. राज्यातील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती मिळत नाही. अध्यक्ष महोदय, राज्यात अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकडून प्री मॅट्रिक शिष्यवृत्तीसाठी अर्ज भरून प्रमाणित केल्यावर सदर अर्ज फेटाळण्याच्या सूचना शिक्षण संचालक यांनी दिलेल्या असल्याने माननीय शिक्षण मंत्री यांनी विधानसभेच्या दिनांक 2 मार्च 2023 तारांकित प्रश्नामध्ये लेखी उत्तरात मान्य केलेला आहे. माझे अध्यक्ष महोदय या ठिकाणी विनंती राहील की 1ली ते 10वी पर्यंतच्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना दरवर्षी मिळणारी जी प्री मॅट्रिकची शिष्यवृत्ती योजना आहे त्याचा लाभ हा बंद करण्यात आलेला आहे, तो सुरू करण्यात यावा. जेवढे प्रस्ताव आलेले आहेत त्याला शासनाने या ठिकाणी मान्यता द्यावी अशी मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करते. ओबीसीच्या संदर्भात शेवटचा मुद्दा या ठिकाणी बोलत असताना जनगणना, जातीनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, ही सर्वच लोकप्रतिनिधींची या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी प्रामुख्याने राहिलेली आहे. त्यामुळे त्यामध्येही राज्य शासनाने लवकरात लवकर पाठपुरावा करावा आणि ठोस पावलं उचलावी. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात 5,656 कोटींची तरतूद ही इतर मागास व बहुजन कल्याण विभागासाठी करण्यात आलेली होती. या वर्षी ती तरतूद 43,348.65 कोटी करण्यात आलेली आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सुमारे 1,300 कोटी रुपयांची कमी निधी या विभागास देण्यात आलेला आहे. पुढच्या कालावधीमध्ये तो जास्तीत जास्त मिळावा अशी या ठिकाणी विनंती करते. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अश्विनीताई जगताप. अध्यक्ष महोदय, स्वर्गीय लक्ष्मण जगताप मान्य आहे ना, यांच्या मान्य, आपण येऊन बघून घेऊ शकता. अध्यक्ष महोदय, प्रथम मी स्वर्गीय लक्ष्मण जी जगताप यांच्या स्मृतीस अभिवादन करते. अध्यक्ष महोदय, सन
2023 ते 24 यांच्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागणीवरील पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या विषयावर बोलत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या चिंचवड मतदारसंघातील पवना नदीच्या तीरावरील श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी मंदिर हे पुरातन जागरूक देवस्थान असून चिंचवड या ठिकाणी सद्गुरू महासाधू श्री मोरया गोसावी यांनी योगमार्गाने संजीवन समाधी घेतली असून याला 460 वर्ष पूर्ण झाली आहेत. राज्यभरातून व शहरातील लाखो भाविक श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी पुण्यतिथी उत्सवाला व दरमहा चतुर्थीला मोठ्या प्रमाणात देवदर्शनासाठी येतात. श्री मोरया गोसावी मंदिर देवस्थान व मंगलमूर्ती वाडा परिसर सुशोभित करणे, पादुका मंदिर, सभा मंडप, संरक्षण भिंत उभारणे, मुख्य प्रवेशद्वार जतन संवर्धन व दर्जा वाढवणे इत्यादी करिता शासनास पर्यटन स्थळ विकास कार्यक्रम अंतर्गत मोरया गोसावी मंदिर चिंचवड देवस्थान ट्रस्टला क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा घोषित करून निधीची पूर्तता करावी. अध्यक्ष महोदय, तसेच भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात एकाच कुटुंबातील 3 भावंडांनी दिलेले बलिदान संपूर्ण देशामध्ये एकमेव स्फूर्तिदायक उदाहरण असलेले क्रांतीवीर चाफेकर बंधूंचा जन्म, बालपण व शिक्षण हे चिंचवडच्या ऐतिहासिक भूमीत झालेले आहे. चाफेकर वाड्याला हजारो देशभक्त व पर्यटक भेट देतात. श्री क्षेत्र चिंचवड क्षेत्राचा विकास व ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी पर्यटन सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी शासनाच्या सहकार्याची व निधीची नितांत आवश्यकता आहे. चिंचवड धार्मिक व ऐतिहासिक स्थळांचा शासनाच्या तीर्थक्षेत्र व पर्यटन विकास आराखड्यामध्ये समावेश करून विकास करणे आवश्यक आहे. तसेच अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यातील निसर्गाच्या सानिध्यात असलेले मावळ तालुक्यातील लोणाळा, खंडाळा, राजमाची, कार्या येथे थंड हवेच्या ठिकाणी देशभरातून पर्यटक येतात. लोणाळा खंडा परिसराचा राष्ट्रीय पर्यटन केंद्र म्हणून विकास होणे आवश्यक असे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्शाने पावन झालेल्या लोहगड, विसापूर किल्ल्याचे संवर्धनाचे, दुरुस्तीचे, पर्यटकांना सोयी सुविधा पुरवणे. त्याचबरोबर श्री एकविरा माता कार्ला लेणी व शिरगाव साई मंदिर येथे पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार पर्यटनासाठी व भाविकांसाठी पायाभूत सुविधा उभारण्याकरिता निधीची आवश्यकता आहे. मावळ तालुक्यातील पर्यटन करिता विशेष लोणाळा, खंडाळा, कार्ला याचा सर्वांगीण पर्यटन विकास आराखडा तयार करण्याची आवश्यकता व देशभरातील पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध करण्याबाबत शासनाने नियोजनबद्ध सदर परिसरात विकास करण्याकरिता निधी उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपली आभारी आहे. सन्माननीय सदस्य विक्रम सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या अर्थसंकल्पीय कामकाजावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, मी पर्यटन विभागावर या ठिकाणी या निमित्तानं बोलण्यास उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील उमराणी येथे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे स्मारक आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ किल्ला जिंकल्यानंतर तो पुन्हा ताब्यात घेण्यासाठी विजापूर आदिलशाहीने त्यांचा सरदार बहलोल खान 5 मिनिटात मागण्यास घ्या. आपण डिमांडवर बोलतोय. सर्व सन्मान्य सदस्यांना सूचना आहे. बरं, आपल्याला 5 वाजता उत्तर घ्यायचं आहे. ठीक आहे अध्यक्ष महोदय. 5:30 या प्रतापराव गुजर स्मारकासाठी या ठिकाणी निधी मिळावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बिरोळ येथील भैरवनाथ मंदिराला या ठिकाणी 70 लाखाचा निधी पर्यटन विकास मंत्र्यांनी मंजूर केला. पण त्याच्याबरोबरच रामपूर येथील किल्ला, त्याचबरोबर खलाटी येथील लक्ष्मी देवीचं सुशोभीकरण, गुड्डाबर येथील धानमा देवी हे कर्नाटक राज्याचं लिंगायत समाजाचं लिंगायत आंध्र, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इथं भाविक येतात मोठ्या प्रमाणावर. त्यामुळं या इथं स्नानगृह आणि स्वच्छतागृह बांधण्यासाठी या ठिकाणी निधी मिळावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, उमराणी येथे पर्यटन मल्लिकार्जुन मंदिर यासाठी सांस्कृतिक भवन व स्वच्छतागृह, त्याचबरोबर पिलेविन ब्लॉक आणि सोनेलगी येथे सिद्धेश्वर मंदिराला
सुशोभीकरणासाठी निधी मिळावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, कोळगिरी येथील भैरवनाथ देवस्थानासाठी या ठिकाणी सुशोभीकरणासाठी निधी मिळावा. अशा पद्धतीचा 5 कोटीचा निधी या सुशोभीकरणाला मिळावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक विभागावर बोलत असताना अल्पसंख्याक समाज या ठिकाणी मुस्लिम, जैन, शीख, पारसी, बौद्ध, त्याचबरोबर धनगर समाज हा या ठिकाणी माझ्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आहे. अध्यक्ष महोदय, हा धनगर समाजातला युवक आज स्वतःच्या कष्टावर उभा राहून आज शिक्षण चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे. त्यामुळं कौशल्याच्या माध्यमातून त्यांना एक असा या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र उभा करून त्याचबरोबर त्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी या ठिकाणी निधी द्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक बहुल गावांना विकासासाठी या निमित्तानं आपण 10 लाख आतापर्यंत देतोय. तो निधी हा वाढवून 20 लाख करण्यात यावा अशी या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून शासनाला मागणी करतोय. या निधीच्या माध्यमातून समाजातल्या स्मशानभूमी त्याचबरोबर मंगल कार्यालय अशा समाज उपयोगी काम या निमित्तानं घेता येईल. अध्यक्ष महोदय, उर्दू माध्यमाच्या प्रत्येक जिल्ह्यासाठी एक विस्तार अधिकारी या निमित्तानं नेमण्यात यावा. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अल्पसंख्याक शाळांमध्ये भौतिक सुविधांसाठी मिळणारे दरवर्षीचं रक्कम 2 लाखाच्या ऐवजी 5 लाख करण्यात यावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू आणि कन्नड या अल्पभाषिक शाळांमध्ये 100% पदभरती या निमित्तानं करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर दिव्यांगांसाठी समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत महाराष्ट्र राज्यात जवळजवळ 1775 विशेष शिक्षक सध्या कार्यरत आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांचा अनुभव पाहता 12 ते 17 वर्षापासून सर्वजण विशेष शिक्षक या पदावर कार्यरत आहेत. अध्यक्ष महोदय, या विशेष शिक्षक यांच्या मदतीने हे 2 लाख आज दिव्यांग कंक्लूड करा. करतोय. दिव्यांग विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी आपल्याकडं शिक्षण घेणाऱ्या या दिव्यांग शिक्षण घेणाऱ्या जवळजवळ विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी त्याचबरोबर सर्व सहाय्यभूत सेवा या विशेष शिक्षक पुरवतात. म्हणून या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की त्यांना शासनात कायमस्वरूपी सेवेत घ्यावं एवढी या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य यमुनाताई जाधव. हो. अरे माईक. थंडी लागते. हा, बोला. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सांस्कृतिक कार्य विभागावर बोलताना मी सगळ्यात पहिल्यांदा अमित देशमुख साहेब मी आपले आभार मानू इच्छिते आणि संजय कुटे साहेबांचं. कारण सांस्कृतिक विभागावर बोलताना आपण जे कलाकारांबद्दल कोट केलं हे खरंच खूप त्यांची दयनीय अवस्था आहे. पण फक्त तमासगीरांचीच नाही तर ओव्हरऑल सगळ्या कलाकारांची कोविड नंतर इतकी वाईट परिस्थिती आहे. आपण लोकप्रतिनिधी त्यांना मदत करतो पण आपल्याला एक लिमिट असते आणि त्यांच्यामध्ये ज्यावेळेला मोठ्या आजारांना सामोरं जावं लागतं तेव्हा हे कलाकार मंडळी वर्गणी काढून स्वतःच्या लोकांना मदत करतात. तर त्याच्या बाबतीत कुठेतरी ठोस उपाय होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये गावदेवी माता मंदिर आहे, डोंगर आहे, भंडारदेरा टेकडी आहे. मी 3 वर्षापासून मागणी करते की या गावदेवी मंदिराला ऐतिहासिक महत्व आहे. चिमाजी आप्पा पेशवे आणि कान्होजी आंग्रे यांनी तिथे भेट दिलेली आहे. एक पडीक असा किल्ला तिथे आहे आणि त्याचा फक्त पर्यटन दर्जा ब मध्ये नकाशामध्ये समावेश करावा म्हणून गेली 3 वर्ष मी पाठपुरावा करते. आत्ताच्या पण पर्यटन मंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे. तर मला असं वाटतं ही गोष्ट लक्षात घेता, कारण त्या गावदेवीच्या मंदिरासमोर पूर्ण समुद्र आहे, अरबी समुद्र, आणि अतिशय विलोभनीय असं ते स्थळ आहे. तर ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचं आहे. त्याचा पर्यटन नकाशात आणि पर्यटन ब मध्ये समावेश व्हावा. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये प्रिन्स आगा खान यांनी बांधलेली हसनाबाद मस्जिद आहे, गैतिक शैलीचं ग्लोरिया चर्च आहे, जिजामाता उद्यान, अशी अनेक ठिकाण आहेत. यांची सुद्धा पर्यटन नकाशामध्ये समावेश व्हावा.
आणि जिल्ह्याच्या पर्यटन संकेतस्थळांमध्ये त्यांना प्रसिद्धी देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, पर्यटन अतिशय झपाट्याने वाढतंय, खूप त्याच्यामध्ये प्रगती होते, रोजगार मिळत आहेत, उद्योग वाढतोय. पण अध्यक्ष महोदय, काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. काही ठराविक पद्धतीची या पर्यटनामध्ये समावेश केलेला आहे. झोपडपट्टी पर्यटन म्हणजे झोपडपट्टी पर्यटन पर्यंत आपण समजू शकतो की झोपडपट्टीतल्या गरीब लोकांची गरिबी दूर व्हावी, त्यांचा राहणीमान वाढावं, उंचावावं म्हणून आपण प्रयत्न करतोय. पण एक गडद पर्यटन आणि लैंगिक पर्यटन अशा दोन ज्या गोष्टी याच्यामध्ये समावेश आहेत त्याबद्दल मी बोलू इच्छिते. अध्यक्ष महोदय, गडद पर्यटन हे राष्ट्राच्या आणि राज्याच्या काळजीचं कारण आहे. कारण या अंतर्गत हेरगिरी होऊ शकते आणि हेरगिरी मार्फत पुढचे अतिरेकी हल्ले इथे त्यांचं नियोजन होऊ शकतं. आणि म्हणून या ठिकाणी केवळ भारतीय पर्यटकांना जाण्याला मुभा असावी, बाहेरच्या पर्यटकांना जायला मुभा नसावी. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबरीने लैंगिक पर्यटन हा अतिशय विचित्र प्रकार आहे की ज्या ठिकाणी परदेशातून आलेल्या महिलांचं आपल्या काही मानसिक पुरुष असतात मानसिक दृष्ट्या दुर्बल, त्यांच्याकडनं शोषण होतं आणि वाईस वर्सा आपल्या भारतीय स्त्रियांकडे परदेशी पुरुष सुद्धा आकर्षित होतात आणि त्या पद्धतीने त्यांचं तिथे शोषण केलं जातं. तर अध्यक्ष महोदय, इथे कुठेतरी कायदा बनण्याची गरज आहे आणि याच्यावर कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, कुलाब्याला असणारं जे ताजमहाल एवढं मोठं हॉटेल आहे, त्याचं जे समोरचा जो वॉटर फ्रंट वॉटर आहे त्याला बघायला लोक येतात, पण तिथे अधिकारी वर्ग काम करण्यात कुठेतरी कमी पडतात. पोलीस विभागाचा वाहतूक विभाग आणि बीएमसी यांना तिथे ताकीद द्यावी, सक्त ताकीद द्यावी. आणि तिथून जे रेडिओ क्लब आहे तिथपर्यंतचा जो पदपथ आहे, इथे ज्येष्ठ नागरिक हे पर्यटनासाठी येत असतात तर जागोजागी त्यांना आसन व्यवस्था करावी ही मी मागणी करते. अध्यक्ष महोदय, मगाशी अबू आझमी साहब म्हणाले उर्दू लैंग्वेज के बारे में. अबू आझमी साहब, उर्दू सिर्फ नजाकत की लैंग्वेज नहीं है, तो वो तहजीब की लैंग्वेज है. और इस तहजीब के कारण मैं बोल रही हूँ की जिथे जिथे उर्दू शाळा बंद झालेल्या आहेत, मोठा समाज आहे आणि हे केवळ एका मुस्लिम माणसानीच नाही बोलावं, तर त्यांच्या विधानसभेत जे अल्पसंख्याकांची संख्या असते त्यानुसार प्रत्येक आमदारांनी बोललं पाहिजे की उर्दू शाळा बंद पडत चालल्यात, त्या उर्दू शाळा सुरू करण्यात याव्या. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक मुलं ही शाळाबाह्य झाल्यामुळे व्यसनाधीन झालीत आणि कुठलाही मार्ग न सापडल्यामुळे ते आमिषाला बळी पडून गुन्हेगार बनत चालीत. तर यांचं कुठेतरी समुपदेशन होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आणि अल्पसंख्याक शाळांना जी नॉन सॅलरी ग्रँट असते ही फार कमी आहे. 2019 ते 22 ती दिलीच गेलेली नाही, ती ग्रँट वितरित करण्यात यावी. आणि अध्यक्ष महोदय, 60% मुस्लिम समाज माझ्याकडे आहे, म्हणून एक मागणी करते की काही ट्रस्टच्या मस्जिदी आहेत आणि काही अल्पसंख्याक ट्रस्टचे इमारती आहेत, यांच्या अतिशय जीर्ण अवस्था झालेल्या आहेत. तर यांच्या पुनर्विकासाच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय कुठेतरी त्याच्यावर विचार व्हावा. आणि जाता जाता एक सांगेन की माझ्या माझगाव विभागामध्ये, कारण आपले पालकमंत्री कोळीवाडे सजवतायत, गावं सजवतायत, तर माझगाव विलेज आहे आणि तिथे हेरिटेज बंगलोज आहेत जे पर्यटक तिथे बघायला येतात फॉरेनवरनं. तर तिथे संरक्षणात्मक दृष्टिकोनातून काहीतरी उपाययोजना व्हावी ही मी मागणी करते. आणि मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र. सन्मान्य आप बोलिए, क्या है अपना इन्फॉर्मेशन बहुत इंपॉर्टेंट है. अध्यक्ष महोदय, रायगढ़ में पनवेल के नजदीक चिचोटी एक कोई जगह है, वहां पर किसी बच्ची के साथ लड़की की छेड़छाड़ हुई महिला की. अध्यक्ष महोदय, उसके बाद वहां पर जितने उत्तर भारतीय हैं उनको मारा जा रहा है, घरों से निकाला जा रहा है और उनको भगाया जा रहा है. अध्यक्ष महोदय, ये मैं प्रधानमंत्री जहां से चुन कर आए हैं, बनारस के लोग वहां रहते हैं, ये वोट देते हैं उनको, ये लोग हिंदुत्ववादी की बात करने वाले लोग हिंदुओं को मार रहे हैं. मैं मांग करना चाहता हूं कि जिसने भी महिला के छेड़छाड़ किया उसके साथ जो भी करना करो उसको, लेकिन सभी को इस तरह के बिल्कुल बंद किया जाए. जिन्होंने मारा है, गुंडागर्दी की, उनके साथ सख्त कदम. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष पर्यटन, सांस्कृतिक विभाग, अल्पसंख्याक विभाग व इतर मागासवर्गीय विभाग अध्यक्ष महोदय आणि अपंग कल्याण विभाग अध्यक्ष, या सगळ्या अध्यक्ष महोदय, या पूर्णी मागण्यावर अध्यक्ष महोदय, मी सर्वात आधी अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी विदर्भामध्ये
पर्यटनच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधून अध्यक्ष महोदय की पर्यटन विदर्भामध्ये चिखलदरा हे नंदनवन आहे आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय चिखलदरामध्ये विदर्भामध्ये ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय संपूर्ण विदर्भातून महाराष्ट्रातून देशातून त्या ठिकाणी पर्यटन येतात पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं विकासापासून ते वंचित असल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सरकारनं लक्ष दिलं पाहिजे कारण चिखलदरा हे खऱ्या अर्थानं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे त्यांनी मुख्यमंत्री असताना 500 कोटी रुपये चिखलदरामध्ये विकास आराखडा तयार केला होता त्या ठिकाणी अनेक मोठमोठ्या प्रकारे एशियामधला 3rd नंबरचा स्कायवॉक तो सुद्धा त्या मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी सुरू केला अध्यक्ष महोदय आणि त्या स्कायवॉकचा अध्यक्ष महोदय महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते बंद पडलं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं ते स्कायवॉक सुरू केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी पर्यटनाचा दर्जा आणखी उंचवला पाहिजे त्या ठिकाणी जेवढे किल्ले अध्यक्ष महोदय त्याचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी चिखलदरामध्ये जेव्हा विकास आराखडा तयार केला तेव्हा गोलमाल रस्ता जो आहे तो चिखलदराचं आकर्षण होतं आणि तो आकर्षण असल्यामुळं सुधीर भाऊला विनंती करतो की चिखलदरामध्ये सुधीर भाऊ जो गोलमाल रस्ता जो आहे तो काही थोडासा फॉरेस्टच्या एरियामधून जातो पण आपली सरकार असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार असताना आपण फॉरेस्ट मंत्री असताना त्या ठिकाणी तो रस्ता मंजूर केला आघाडी सरकारमध्ये त्या रस्त्याचं काम थांबलं तर माझी विनंती आहे तातडीची एक बैठक घेऊन तो गोलमाल रस्ता जर सुरू केला आणि स्कायवॉकचं काम सुद्धा फॉरेस्टच्या माध्यमातून काही थोड्या एनओसी मुळे थांबलेलं आहे ते जर केलं तर त्या ठिकाणी पर्यटनाला चांगली चालना मिळेल आणि या माध्यमातून अध्यक्ष त्या ठिकाणी जास्तीत जास्त निधी चिखलदरामध्ये द्यावा पर्यटनाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती करतो अल्पसंख्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मैं यहाँ पे अबू आजमी साहब थे रईस साहब भी है अपने अमीन भाई है आपने बोला यहाँ पे कि अल्पसंख्यक तो ध्यान नहीं है मैं आपको कहना चाहूँगा कि अल्पसंख्यक विभाग के अंदर जिस तरह से मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब थे तो अमरावती में 7 एकड़ जगह उन्होंने कब्रिस्तान के लिए दी थी वहाँ कमली वाले बाबा की दरगाह है उसके लिए 5 करोड़ रुपए दिए थे और देश के पंतप्रधान जो हमारा अब्दुल कलाम साहब जो है वो नरेंद्र मोदी साहब ने बनाया था तो अल्पसंख्यक को बराबरी में पूरी तरह से बोलना मोदी सरकार के टाइम पे ही पंतप्रधान राष्ट्रपति बने हो तो मुझे लगता है कि जिस तरह से आज रमज़ान का महीना है मैं आपको रमज़ान की मुबारकबाद भी दूंगा और मैं चाहूँगा कि यहाँ पे जिस तरह से आज अल्पसंख्यक के माध्यम से जो काम पंतप्रधान जन विकास कार्यक्रम के अंदर मोदी जी ने जब आपकी आघाड़ी सरकार थी 350 करोड़ रुपए माइनॉरिटी को दिया पर यहाँ पे इतनी सोई सरकार थी तुम्हारी आघाड़ी सरकार कि उन्होंने वो प्रपोजल केंद्र को नहीं भेजा तो ये अन्याय इन लोगों ने किया तुम्हारे ऊपर तो जब पंतप्रधान जन विकास कार्यक्रम के अंदर 350 करोड़ रुपए के प्रपोजल देश के प्रधानमंत्री जी भेजते हैं और उसको रोकने का काम अगर तुम्हारी सरकार करती है तो मुझे लगता है इस पे भी तुमने ध्यान देना चाहिए और मी आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय एक विनंती करतो की पंतप्रधान जन विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून 350 कोटी रुपयाचे प्रपोजल अमरावती जिल्ह्यामध्ये मधले प्रपोजल पूर्ण एस्टिमेट काढून अध्यक्ष महोदय सरकारकडे आलेले आहे चीफ सेक्रेटरीची हाय पॉवर कमिटीची मीटिंग अध्यक्ष महोदय ती जर चीफ सेक्रेटरी महोदयाने घेतली आणि ते प्रपोजल 350 करोड रुपयाचे जर केंद्राला शिफारिश केले तर अध्यक्ष महोदय लवकर मायनॉरिटी विभागासाठी चांगला फंड या अमरावती जिल्ह्यामध्ये प्राप्त होईल अध्यक्ष महोदय त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी पर्यटनाच्या माध्यमातून एक आणखी मागणी करणार अध्यक्ष महोदय गोंडवाला जो फॉरेस्टचं जंगल सफारी जे आहे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय मेलघाट हे फॉरेस्टचं एकदम कोर एरिया आहे त्या ठिकाणी सुद्धा जंगल सफारी जर सुरू झाली सुधीर भाऊ ते एक चांगला आमच्या मेलघाटमध्ये पर्यटन वाढेल आणि पर्यटनाला खऱ्या अर्थानं एक उद्योगासारखा दर्जा मिळेल जर पर्यटन जर चांगल्या पद्धतीने वाढलं तर उद्योग क्षेत्रामध्ये जसं आपण काम करत आहे उद्योग क्षेत्रामध्ये आपण उद्योग टाकतो लोकांना रोजगार देतो जर पर्यटनामध्ये जर चालना दिली तर मला असं वाटतं अनेक हजारो लोकांना रोजगार मिळेल म्हणून गोरेवाडा सारखा एक चांगलं जंगल सफारी आणि टायगर रिझर्व एरियामध्ये जर आपण त्या ठिकाणी सुरू केली तर खऱ्या अर्थाने एक चांगली तिथे चालना मिळेल अध्यक्ष महोदय याचप्रमाणे अध्यक्ष इतर मागासवर्गीय कल्याण विभागामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी जे कोळी समाजाचा अध्यक्ष महोदय मोठा प्रश्न आहे कोळी समाजाला अजूनपर्यंत सुद्धा आरक्षणापासून कोळी समाज वंचित आहे
धनगर समाज वंचित आहे अध्यक्ष महोदय, त्याकडे सुद्धा अध्यक्ष महोदय सरकारने पुढे त्याला नेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय दिव्यांगाबद्दल दिव्यांग अध्यक्ष महोदय, दिव्यांगाला ज्या पद्धतीनं विभाग दिला त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय आज दिव्यांगाची परिस्थिती काय आहे, जिल्हा परिषद मध्ये असू द्या, महानगरपालिका, नगरपालिका, त्या ठिकाणी कुठेही आपण जागा भरती करत नाही. त्या ठिकाणी लोक ते दिव्यांग आपला अर्ज देतात की आम्हाला इथे स्टॉल पाहिजे, इथं रोजगारासाठी संधी पाहिजे. त्या ठिकाणी सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कुठला स्टॉल दिव्यांगाला दिला जात नाही अध्यक्ष महोदय. म्हणून दिव्यांगासाठी अध्यक्ष महोदय जे लोक सहानुभूती दाखवतात त्यांनी खऱ्या अर्थानं या विषयावर लक्ष दिलं पाहिजे आणि त्या दिव्यांगासाठी रोजगार, त्या दिव्यांगासाठी नोकर भरती, त्यांच्या पगाराविषयी अध्यक्ष महोदय सगळ्यांनी पुढे येऊन बोललं पाहिजे अध्यक्ष महोदय. ही माझी आपल्या माध्यम विनंती अध्यक्ष महोदय. धन्यवाद. धन्यवाद. सर्व निलेश लंके. अध्यक्ष महोदय, आज मी अर्थसंकल्प 2023-24 या मागण्यांवर बोलत असताना मी शासनाचे लक्ष दिव्यांग कल्याण विभागावर आतापर्यंत झालेले दुर्लक्ष यावर वेधणार आहे. अध्यक्ष महोदय, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेत, परंतु दिव्यांग बांधव व भगिनींच्या समस्या सोडवण्यासाठी मात्र शासनाने अक्षम दुर्लक्ष झालेले आहे. अध्यक्ष महोदय, आज मी या ठिकाणी दिव्यांगांना स्वावलंबी करण्याच्या उद्देशाने प्रत्येक तालुक्यात अपंग पुनर्वसन केंद्र निर्माण करण्याची मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, अपंगांना जी रुपये 1000 संजय गांधी पेन्शन मिळते ती कमीत कमी 3000 करण्यात यावी. तसेच नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या मार्फत दिव्यांगांना त्यांच्या उत्पन्नाचा 5% निधी हा वैयक्तिक खर्चासाठी दिला जातो. ते मेट्रो सिटीत प्रत्येक दिव्यांगास 2000 ते 3000 महिना मिळतो, पण तोच निधी ग्रामीण भागात वर्षाला फक्त 200 ते 300 रुपये मिळतो. ही तफावत कमी करून सर्व निधी एकत्रित करून सर्व दिव्यांगांना समान वाटप करण्यात यावे. तसेच अध्यक्ष महोदय, दिव्यांगाचे 21 प्रकार आहेत, त्या प्रमाणात दिव्यांगांना सोयी सुविधा मिळत नाही. आजपर्यंत बरेच दिव्यांग आदिवासी भागात राहतात, त्यांच्याकडे अपंग प्रमाणपत्र मिळालेले नाहीत. ते मिळण्यासाठी दरवर्षी तालुका पातळीवर अपंग प्रमाणपत्र काढण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, दिव्यांगांना हरित ऊर्जा वर चालणारी वाहने सबसिडीमध्ये देऊन त्यांच्या हाताला काम द्यावे, त्याने रोजगार निर्मिती पण होईल. अध्यक्ष महोदय, दिव्यांग ही एक आजारी व्यक्ती असते, त्यांच्यासाठी कुठलीही विमा योजना नाही. त्यासाठी शासनाने दिव्यांग विमा योजना चालू करावी, ज्याने दिव्यांगांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेता येतील. अध्यक्ष महोदय, दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती व मध्ये दिव्यांग लोकप्रतिनिधी असावा, त्यासाठी आरक्षण मिळावे. अध्यक्ष महोदय, ज्या संस्था दिव्यांगांच्या रोजगारासाठी काम करतात त्यांना मशिनरीसाठी व जागेसाठी शासनाकडून अनुदान मिळावे, त्यासाठी जास्त प्रमाणात कुशल वर्कर तयार होतील. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील ज्या MIDC आहेत त्या ठिकाणी जो दिव्यांग कोटा आहे तो कोणीच भरत नाही, तो भरण्यासाठी आग्रह करावा व शासनाच्या ज्या जागा दिव्यांगासाठी राखीव आहेत त्या लवकरात लवकर भरून दिव्यांगांना न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, अशा विविध महत्त्वपूर्ण मागण्या प्रलंबित असून शासनाकडे याकडे त्वरित लक्ष घालून या मागण्या पूर्ण करण्याची विनंती करतो. मला सन्मान्य सदस्य सीमाताई हिरे. धन्यवाद. शेवटचा मिनिट. अध्यक्ष महोदय, पर्यटन विभागाच्या मागण्यांच्या संदर्भात मी येथे उभी आहे. नाशिकमध्ये धार्मिक पर्यटन हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या या भूमीमध्ये अनेक जण, गोदावरीचा उगम आहे आणि अनेक जण इथे धार्मिक पर्यटनाकरता येत असतात. परंतु पेशवेकालीन असलेलं नवशा गणपती मंदिर येथे धार्मिक पर्यटनाकरता मोठा वाव आहे आणि गोदावरीच्या तीरावर वसलेले हे मंदिर असल्यामुळे तिथे विविध सुविधा जर निर्माण करून दिल्या तर चतुर्थी असेल, त्याचबरोबर गणपती असेल किंवा इतर वेळेस मोठ्या प्रमाणात भाविक इथे गर्दी करत असतात आणि
या निमित्ताने अध्यक्ष महोदय, इथे पर्यटन मंत्री आहेत मंगल प्रभातजी, त्यांना मी विनंती करते की या संदर्भात मीटिंग लावून आपण इथे निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर आमच्या सातपूर येथे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे आणि कालच गुढीपाडवा झाला. 12 गाड्या उडण्याचा मोठा कार्यक्रम तिथे होत असतो आणि उंच अशा टेकडीवर हे मंदिर बसलेलं आहे. परंतु तिथे कुठलीही सुविधा नसल्यामुळे आणि MIDCत हे मंदिर असल्यामुळे तिथे भाविकांना खूप मोठी गैरसोय होत असते आणि तिथे जर सुधारणा केल्या तर मला वाटतं नाशिकच नाही परंतु अनेक जण बाहेरून देखील लोक येऊन इथे दर्शन घेतील आणि त्याचबरोबर त्या पर्यटनाचा आनंद देखील घेतील. आमच्या इथे असलेलं सोमेश्वर मंदिर जे गोदावरीच्या तीरावर आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि इथे देखील श्रावण महिना त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात गर्दी महादेवाच्या दर्शनाकरता येत असते आणि खूप मोठा परिसर आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात इथे वृक्ष लागवड केलेली आहे, नैसर्गिक संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे मी आदरणीय पालकमंत्र्यांकडे विनंती करते की या मंदिराला पर्यटन स्थळ म्हणून चांगला वाव मिळू शकतो. मागच्या काळात जयकुमार रावल हे पर्यटन मंत्री असताना त्यांनी काही निधी उपलब्ध करून दिला होता. त्यातनं एम्पी थिएटर बांधलेलं आहे परंतु त्याही पुढे अजूनही चांगला विकास होऊ शकतो. त्यामुळे आदरणीय आदरणीय पर्यटन मंत्र्यांना हा देखील ठिकाण हे विकसित करावे ही मी मागणी करते. तिन्ही स्थळं हे अतिशय सुंदर आहेत आणि त्यामुळे आपण याचा विचार करून त्याची बैठक लावावी आणि त्याचबरोबर त्याकरता निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी मागणी करते. धन्यवाद. सन्माननीय विश्वजित कदम. विश्वजित कदम. सुरू झालं. हा बोला साहेब. अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय पर्यटन, सांस्कृतिक कार्य, अल्पसंख्याक व दिव्यांग कल्याण विभाग या विषयांवर मी माझे विचार मांडण्याकरता इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये पर्यटनाचा एक अत्यंत चांगला एक इतिहास आहे आणि त्याचबरोबर माझा जो पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ आहे, हा कडेगाव तालुका हा सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आणि पलूस तालुका हा कृष्णा नदी काठ्याला वसलेला आहे. डिमांड्स या दोन्ही तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय 2 मिनिटं द्या अध्यक्ष महोदय, मला कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, कडेगाव तालुक्यामध्ये डोंगराई देवस्थान आणि चौरंगीनाथाचं देवस्थान आणि सागरेश्वर देवस्थान ही तिन्ही देवस्थानं ही पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात फार प्रसिद्ध आहेत आणि तिन्ही देवस्थानांमध्ये प्रचंड तिथल्या यात्रेला लोकांची प्रचंड मोठ्या संख्येने गर्दी दरवर्षी होत असते. सातत्याने येणारे भाविकांची गर्दी तिथे असते. स्थानिक त्यात कडेगाव तालुक्यातले, पलूस तालुक्यातली मंडळी येतात, सांगली जिल्ह्यातले येतात, इतरही राज्यातल्या कर्नाटकातली काही मंडळी येतात. सागरेश्वर हे ज्योतिर्लिंगाचं एक प्रसिद्ध म्हणजे ऐतिहासिक मंदिर आहे. चौरंगीनाथाला पर्यटन दर्जा देण्याचं काम माझे वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी केलं. डोंगराईला पर्यटन स्थळाचं दर्जा देण्याचं काम केलं. या दोन्ही ठिकाणी ज्या पर्यटनाच्या माध्यमातून जे असंख्य भाविक येतात त्या भाविकांच्या बाबतीत सुद्धा तिथं सुविधा उपलब्ध करणं, तिथं आता रस्ते, तिथं नागरिकांना राहण्याची व्यवस्था केलेलीच आहे. पण त्याचबरोबर तिथे आता चौरंगीनाथामध्ये जे वृक्ष संवर्धन झालंय, वन खात्याच्या माध्यमातून सुद्धा तिथे पर्यटन स्थळ एक निर्माण केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आज त्याला एक राज्यव्यापी दर्जा देण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. कारण तिथे दोन्ही ठिकाणी, त्याचबरोबर पलूस तालुक्यात सुद्धा अध्यक्ष महोदय आज माझ्याकडे औदुंबर नावाचं मोठं दत्ताचं तीर्थक्षेत्र आहे. तिथे कवी सुधांशू एक मोठे या महाराष्ट्रातले ख्यातनाम असे कवी त्या ठिकाणी राहून गेले आणि त्यांनी आणि नागठाणे गाव जिथे बालगंधर्वांचं वास्तव्य राहिले, हे दोन्ही ठिकाणी या ठिकाणी आज तिथे सुद्धा दत्त तीर्थक्षेत्रामध्ये मोठ्या संख्येने आज तिथं पर्यटनाची संख्या येत असते. तिथं 1939 साली कवी सुधांशूनेच तिथं ग्रामीण साहित्य संमेलन सुरू केलं. आज ही ती परंपरा चालू. अध्यक्ष महोदय, औदुंबरच्या समोर अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, भुवनेश्वर देवीचं मंदिर आहे आणि त्या भुवनेश्वर मंदिराचं सुद्धा एक मोठं भाविक स्थान आहे आणि म्हणून पलूस कडेगाव या दोन्ही ठिकाणी आज पर्यटनाला एक मोठा स्कोप आहे. त्या दृष्टीने राज्य शासनाने ज्या काही मागण्या मी सातत्याने पूर्वीच्या मंत्रिमंडळात सरकारमध्ये केलेल्या होत्या त्याच्या मागण्यांना आज या ठिकाणी योग्य तो न्याय देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, नांद्रे इथे मिरज तालुक्यातलं
एक मोठं मुस्लिम समाजातील आमच्या बांधवांचं त्या ठिकाणी दर्गा आहे. त्या दर्ग्याला सुद्धा यात्रेला हजारो आणि लाखो लोकांच्या संख्येने गर्दी होत असते. त्या ठिकाणी कर्नाटकातनं सुद्धा नांद्रेला या ठिकाणी त्या दर्ग्याला मंडळी येतात आणि म्हणून तिथे हिंदू मुस्लिम सगळे माझे भाविक एकत्र येऊन त्या ठिकाणी तिथला उरूस साजरा करतात. अध्यक्ष महोदय, नांद्रेला सुद्धा या ठिकाणी पर्यटनाचा दर्जा देऊन त्याला निधी द्यावा. अध्यक्ष महोदय, कडेगाव मध्ये आज या ठिकाणी ताबूत उभे केले जातात. सन्माननीय 100-150 वर्षापूर्वीची परंपरा. आता अध्यक्ष आपण महोदय, reply असं घेऊया नाही. आपण. अध्यक्ष महोदय 2च मिनिटं. अध्यक्ष नाही, महोदय संपवा ना आपण. नाही, Please, दोन मी संपवतो. आपल्याला अध्यक्ष महोदय वेळ आहे, 2 5:30. अध्यक्ष महोदय 5:30ची वेळ, 2च मिनिटं मला Please. द्या. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, कडेगावला जे या ठिकाणी आज ताबूतचा मोहरम या ठिकाणी साजरा केला जातो, तो देशपांडे कुटुंबानी, ब्राह्मण समाजातल्या कुटुंबानी सुरू केला आणि त्या दृष्टीने सुद्धा कडेगावच्या मोहरमला सुद्धा एक राज्य पर्यटनाचा दर्जा देऊन त्या सुविधा उपलब्ध केल्या जाव्यात. ह्या माझ्या मागण्या. रिप्लाय घेऊया अध्यक्ष आपण. महोदय, अपंग व्यक्तींना न्याय देण्याच्या बाबतीत माझ्या अधिकच्या सर्व सहकार्याने भावना व्यक्त केल्यात. अपंग सन्माननीय मुख्यमंत्री महोदय. बोला मुनगंटीवार साहेब, बोला, सुरू करा. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2023-24 करिता सांस्कृतिक कार्य विभागाच्या कार्यक्रम खर्चासाठी मागणी क्रमांक ZD1, ZD2 व ZD5 मध्ये रुपये 1085,44,44 फक्त व अनिवार्य खर्चासाठी मागणी क्रमांक ZD1, ZD2, ZD3 व ZD6 मध्ये 177,36,72,000 फक्त अशी एकूण 1,262,80,72,000 फक्त अर्थसंकल्पीय तरतूद सभागृहास मंजूर करण्याची मी आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे. अध्यक्ष महाराज, सांस्कृतिक विभागावर ज्या सन्माननीय सदस्यांनी काही मुद्दे उपस्थित केले, त्या सर्व मुद्द्यांच्या संदर्भात शासनाच्या वतीने मी त्या सर्वांना आश्वस्त करतो की गंभीरपणे त्या मुद्द्यांच्या संदर्भात प्रश्न सुटावेत याकरता सांस्कृतिक विभाग लक्ष देईल. माझ्या विभागाव्यतिरिक्त पण माझ्याशी संबंधित आहे असं दर्शवून आज विभाग नसतानाही काही प्रश्न उपस्थित केले. त्यामध्ये सन्माननीय एक अतिशय सक्रिय विधानसभा सदस्य रवी राणाजी यांनी या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले. वन विभागाची आज चर्चा नसतानाही त्यांनी पर्यटनाला व सांस्कृतिक विभागाला जोडून एक सक्रिय सदस्य आहेत. मी निश्चितपणे रवी राणाजी, आपला जो गोलमाल रस्ता आहे व चिखलदऱ्याच्या स्कायवॉकच्या संदर्भामध्ये तसेच सिडकोच्या वतीने चिखलदरा विकसित करण्याची जी घोषणा सन्माननीय तात्कालिक मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री यांनी केली होती, या संदर्भामध्ये याची बैठक आयोजित करून तुमचा जो या संदर्भातली भावना आहे त्या भावनेच्या अनुरूप तिथं विकास करण्याचा निश्चितपणे आम्ही विचार करू. अध्यक्ष महाराज, या चर्चेच्या निमित्ताने मी सभागृहाला एक निमंत्रणही देतो आहे. आपल्या राज्याचा सर्वात मोठा पुरस्कार महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे. अतिशय या पुरस्काराचं एक अनन्यसाधारण महत्वाचं आहे आणि आदरणीय आशाताई भोसले यांना हा पुरस्कार देण्याचं नियोजित आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे की उद्या 6:30 वाजता सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून आयोजित महाराष्ट्र भूषण या कार्यक्रमात गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी सर्व सदस्यांनी, विशेष करून विरोधी पक्ष नेते व सर्व सन्माननीय नेत्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी ही मी विनंती करतो. यासोबत उद्या काल 6:30 वाजे दुसरा महत्वाचा विषय की मी सर्व सदस्यांना विनंती पत्र दिली आहे की हे वर्ष तुमच्या माझ्यासाठी एक महत्वाचं वर्ष आहे. खरं तर याचा तुम्हाला मग अभिमान आहे की जगातल्या 193 देशात आमचा जन्म भारतात झाला, पण भारतात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये चैतन्य निर्माण होतं. जय भवानी जय शिवाजी हा जयघोष केला तर बेशुद्ध माणूस सुद्धा शुद्धीवर येऊ शकतो. ही या नावात यांनी या कर्तृत्वात कामात ताकद आहे. आपण यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्याचं नियोजित केलं आहे. ज्या सन्माननीय सदस्यांना यासाठी सूचना करायच्या आहे त्याही सूचना करण्याची आवश्यकता आहे. 350 या सोबत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागाकडे 88,000 पेक्षा जास्त वस्तू आहेत, पण ते एका ठिकाणी जमा नाही. कुठं गोडाऊन मध्ये आहेत, कुठं रिझर्व्ह बँकेमध्ये काही नाणी आहेत.
आणि या संदर्भातही सांस्कृतिक विभागाने देशातलं अत्याधुनिक संग्रहालय करण्याचा निर्णय केला आहे. काही सूचना आल्या की आपल्याकडे असणारे जे 387 आर्कॉलॉजी विभागाच्या मॉन्युमेंट्स आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही महावारसा ही समिती स्थापन करतोय. या विभागाचं बजेट दादांना माहिती आहे, अजितदादांचा अनुभव मोठा आहे, अतिशय कमी होतं. पण याही विभागाला आता डीपीडीसीतून 3%, महावर्षाच्या माध्यमातून CSR असं करून या प्रकल्पामध्ये सुद्धा अतिशय वेगाने जरी काम करता आलं नाही तरीही आतापर्यंत जे काम झालं नाही त्यापेक्षा निश्चितपणे 25 पट काम हे किल्ले जतन करण्याच्या दृष्टीने आपण काम करतोय. सिंधी, हिंदी, गुजराती हे या महाराष्ट्रामधल्या अकादमी अतिशय काही वर्षापासून या अकादमीच्या माध्यमातून याही साहित्याला महाराष्ट्रामध्ये चालना दिली जाते. पण या महाराष्ट्रामध्ये सोलापूर असेल, भिवंडी असेल, सिरोंचा, भामरागड, चंद्रपूरचा काही भाग, नकोडा असेल, बगारशा असेल, मोठ्या प्रमाणावर तेलुगू भाषिक आहे. आता तेलुगू आणि बंगाली साहित्य अकादमी ही करण्याचा निर्णय झाला आहे. महाराष्ट्र राज्य कलाकारांसाठी कल्याण मंडळ, विभागीय सांस्कृतिक कार्यालय, OTT, युनेस्को यासाठीही काही निर्णय विभागाने घेतले आहे. कृषी विभाग ही पोटाची भूक शमवण्यासाठी आहे आणि मनाची भूक शमवण्यासाठी सांस्कृतिक विभाग आहे. मन आनंदी असेल तरच आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये राज्य पुढे जाऊ शकेल हा विचार ठेवून या ठिकाणी मी सभागृहाला विनंती करतो की या अनुदानाला एकमताने पाठिंबा द्यावा. धन्यवाद. सन्माननीय मंत्री महोदय. साहेब हाँ ठीक. आपका नाम नहीं बोला. हाँ. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2023-24 करिता पर्यटन विभागाच्या कार्यक्रम खर्चासाठी मागणी क्रमांक ZD4 मध्ये रुपये 1008 से 5 कोटी फक्त व अनिवार्य खर्चासाठी मागणी क्रमांक ZD4 मध्ये 110 कोटी फक्त असे एकूण रुपये 1009 से 15 कोटी फक्त अर्थसंकल्पीय तरतूद सभागृहास मंजूर करण्यात मी आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, अतिशय चांगल्या रीतीने पर्यटन विभागावर सर्वांनी चर्चा केली. माननीय सदस्य श्री छगन भुजबळ साहेब, संजय कुटे जी, अमित देशमुख जी, प्रकाश आंबेडकर जी, बच्चू कडू जी, मनीषाताई चौधरी जी, अमीन पटेल जी, रमेश कोरगामकर जी, आशीष जायसवाल, अबू आदमी जी, अदिति तटकरे जी, आशाताई जगताप मैडम, विक्रम सावंत जी, यामिनीताई जाधव, रवि राणा जी, निलेश लंके जी, सीमाताई हिरे असा एकूण 17 सदस्यांनी यावर चर्चा केली. माननीय अध्यक्ष महोदय, अभी और 2 माननीय मंत्रियों को भी इस पे बोलना है, इसलिए मैं समय की मर्यादा समझ के शॉर्ट में पॉइंट टू पॉइंट बात करता हूं. माननीय छगन भुजबल साहब ने जो 3 विषय उठाए कि 80-90% काम हुए हुए हैं, वो नासिक में महिला हाट का, त्र्यंबकेश्वर में ट्रैकिंग इंस्टीट्यूट का, ये दोनों काम हम अगले 3 महीने के अंदर अंदर उन कामों को 1 महीने में मान्यता देके 3 महीने में वो काम पूरा करने का प्रयास करेंगे. यदि 90% के ऊपर काम हुए, ज्यादा काम बाकी हो गए तो उतना समय ज्यादा लगेगा. माननीय सदस्य श्री संजय कुटे जी ने जो बताया कि नवीन कोर्सेज शुरू करने के बारे में, वो बहुत अच्छी कल्पना, उसको स्वीकार किया जाता है. माननीय अध्यक्ष महोदय, जो सफारी के काम के बारे में उन्होंने बताया, उसके बारे में मैं माननीय मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री से बात करके जरूर इसके बारे में चर्चा करें, इसके बारे में निर्णय करेंगे. माननीय सदस्य मनीषा चौधरी जी ने कानेरी केव्स को और ब्रजेश्वरी मंदिर, दोनों ही बहुत पुराने स्थान है, दोनों को पर्यटन स्थल के रूप में घोषित करने की जो मांग की है उसको हम स्वीकार करते हैं और आज इस सदन में कानेरी केव्स को, ब्रजेश्वरी मंदिर को पर्यटन स्थल के रूप में घोषित करते हैं. माननीय अमित जी देशमुख ने डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के जहाँ पे स्थान रखा हुआ है, उनका पानगांव देसापुर में जो तीर्थ क्षेत्र घोषित करने की मांग की है उसको स्वीकार करते हैं, उसको अपन तीर्थ क्षेत्र घोषित करते हैं. माननीय अमीन पटेल जी ने मुंबई आई का जो सजेशन दिया है, वो मुंबई आई का सजेशन भी स्वीकार है. आपसे चर्चा करके जगह देखेंगे. और आपकी जानकारी के लिए नवंबर में दुबई फेस्टिवल की धरती के ऊपर मुंबई के अंदर बहुत बड़ा मुंबई फेस्टिवल होने वाला है और उसमें हमारी आशा है कि 1 करोड़ से ज्यादा लोग उसके अंदर हिस्सा लेंगे. पूरे महाराष्ट्र से नहीं, दुनिया से लोग देखने को आएंगे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य श्री आशीष जायसवाल जी ने जो 2-3 बातें कही, उसमें मैं थोड़ा 2 मिनट बोलना चाहता हूं. उनका एक सुझाव था कि जो हम फंड आमदारों को दे देते हैं और बाकी सबको दे देते हैं, इसकी बजाय अभी केवल जो पर्यटन स्थल घोषित हैं उनको ही काम दिया जाए. तो माननीय आशीष जायसवाल जी, मार्च अप्रैल के अंदर महीने में, पहले महीने में हम GR निकाल के इसके बाद में अगले साल से जो पर्यटन विभाग का फंड केवल जो पर्यटन स्थल घोषित है उन तक ही जाएगा. आपने बहुत अच्छी सूचना दी, स्वीकार है. और हैं क्या बोले?
है ना 2 मिनट में समय करेंगे, 2 मिनट में समाप्त करता हूँ। अरे बोलू द्या मंत्री साहेबांना। 2 मिनट बोलते हैं, मुझे बोला। कभी कभी बोलने का मौका मिलता है। माननीय अध्यक्ष महोदय, 2 मिनट में माननीय अध्यक्ष महोदय, इसके अलावा एक बोलू छोटी सी द्या, बात बोलू है, नका। पर्यटन रोजगार का बहुत महत्वपूर्ण जगह है। पर्यटन के ऊपर से रोजगार बहुत मिलेगा। महाराष्ट्र के विकास में महाराष्ट्र को यदि 1 ट्रिलियन इकोनॉमी का टारगेट पूरा करना है, महाराष्ट्र वापस नंबर 1 पे लाना है, तो सबसे ज्यादा किसी में स्कोप है तो पर्यटन विभाग के अंदर है। और माननीय अध्यक्ष महोदय, इसके लिए पर्यटन के अंदर सरकार के अलावा प्राइवेट पब्लिक पार्टनरशिप, कोई भी माननीय सदस्य, कोई भी इंडस्ट्रियलिस्ट, कोई भी डॉक्टर, कोई सुझाव लेके आता है प्राइवेट पार्टनरशिप के अंदर, तो उसको हम जगह की सुविधा भी करके देंगे, उसको हम सारी परमिशंस भी लाके देंगे। पर टूरिज्म के अंदर महाराष्ट्र को हम नंबर 1 स्थान पे ले जाने के लिए सरकार कटिबद्ध है। आने वाले समय में प्रार्थना करेंगे। पर मैं अपनी बात समाप्त करने पहले इससे सम्मिलित नहीं है, फिर भी 1 मिनट में अपनी जो लास्ट में जाके अबू आदमी जी ने एक गलत शब्द इस्तेमाल किया, एक महिला सदस्य ने 1,25,000 का फिगर कहा था और उन्होंने ये पूरे होशहवास में सोच समझ के कहा था, क्योंकि ये महाराष्ट्र का पिछले कई सालों का फिगर है। 1 मिनट ठहरिए, आपने बोला था मांगनी नीति, क्या आपने जो बोला था मांगनी पे नहीं बोल रहे थे? माननीय अध्यक्ष महोदय, ये 90% केसेस रिपोर्ट नहीं होते हैं, इसकी FIR नहीं होती है। इसके लिए ऐसे शब्द जो अबू आदमी ने जो बोले, मेरे आपसे निवेदन है कि उन शब्दों को आप देखकर उसके बाद के अंदर उसको सदन के प्रोसीडिंग से निकाला जाए। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, तपासून घेऊ। अरे अल्पसंख्याक आहे आता, नंबर प्रमाणे चला, नंबर प्रमाणे चला। माननीय अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक विभागाच्या मागण्यांवरती सन्माननीय सदस्य श्री अमीन पटेल साहेब, सन्माननीय सदस्य श्री संजय कुटेजी, श्री अमित देशमुख जी, श्रीमती आदिती तटकरे जी, श्री रवी राणाजी आणि श्री विश्वजित कदम या सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी आपली मतं प्रदर्शित केली। सन्माननीय सदस्य श्री अमीन पटेल साहेबांनी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे शैक्षणिक कर्ज मिळण्यासाठीचे अर्ज तात्काळ मंजूर करावेत। शिक्षणामध्ये या ठिकाणी मुस्लिमांना आरक्षण द्यावं, वक्फ बोर्डाचे फक्त 10 कोटी रुपये तरतुदी वाढवावी अशा पद्धतीची सूचना या ठिकाणी केली। याप्रमाणे सन्माननीय सदस्य श्री कुटे साहेबांनी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला तरतूद वाढवण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली। सन्माननीय सदस्य श्री अमित देशमुख साहेबांनी सुद्धा अल्पसंख्याक समाजासाठी भारतीच्या धर्तीवरती डॉक्टर APJ अब्दुल कलाम संशोधन प्रशिक्षण मानव विकास संस्था स्थापन करावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे। श्रीमती आदिती तटकरे यांनी बहुल ग्रामीण आणि नागरी ग्रामीण भागातील प्रस्तावना जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ मान्यता द्यावी आणि शैक्षणिक कॉलेज विद्यापीठ अशा पद्धतीचा या ठिकाणी विषय उपस्थित केला। या बाबतीत आम्ही सन्माननीय सदस्य श्रीमती आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे जे प्रस्ताव या संबंधात बहुल ग्रामीण आणि नागरी भागांचे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे विहित नमुन्यामध्ये आणि सर्व अटींची पूर्तता करून प्राप्त झालेल्या आहेत अशा प्रस्तावांना तात्काळ मान्यता द्यावी, निधीची उपलब्धता तपासून या पद्धतीच्या सूचना देऊ। त्याचप्रमाणे श्री रवी राणाजींनी पंतप्रधान जनविकास महामंडळाचे जवळपास 350 कोटी रुपयांचे प्रस्ताव हे केंद्राकडे पाठवणं प्रलंबित आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला। या बाबतीत हे प्रस्ताव राज्य सरकारकडे मुख्य सचिवांकडे प्राप्त झालेले आहेत। याची छाननी करून ते शिफारशीसह केंद्राकडे या ठिकाणी तात्काळ पाठवण्याच्या सूचना ती हाय पॉवर कमिटीची बैठक घ्यावी लागते। ती बैठक घेऊन तात्काळ शिफारस करून हे प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्याचा सुद्धा या ठिकाणी आपण सूचना देऊ। त्याचप्रमाणे खासदार आमच्या दिल्लीमध्ये असणाऱ्या श्रीमती नवनीत कौर राणा मॅडम यांनीच हे प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यासाठीचा या ठिकाणी पाठपुरावा सतत केलेला आहे। आता पतीनी इथं विधानसभेत मागणी केली, मॅडम तिकडे दिल्लीमध्ये करतायत, तर आम्ही दिल्लीकडे हा प्रस्ताव शिफारस करून पाठवू। आवश्यकता असल्यास माननीय मुख्यमंत्र्यांकडून विशेष या ठिकाणी शिफारस सुद्धा केंद्र सरकारकडे या ठिकाणी आपण करू। सन्मान्य इतर सदस्यांनी ज्या या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा निश्चितपणाने सहानुभूतीपूर्वक सगळ्या बाबी तपासून विचार केला जाईल। माननीय अध्यक्ष महोदय, मी अल्पसंख्याक विकास विभागाची मागणी क्रमांक अल्पसंख्याक विकास विभागाची मागणी क्रमांक ZE01 ते ZE03 अंतर्गत कार्यक्रम अनिवार्य बाबींकरिता एकूण रुपये 877 कोटी 82 लाख फक्त इतका अर्थसंकल्प सन 2003 चा मान्य करावा अशी सन्मान्य सभागृहास आपल्या माध्यमातून मी विनंती करतो। अध्यक्ष महोदय, इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अर्थसंकल्पीय
मागण्यांच्या चर्चेत सहभागी झालेल्या सन्माननीय सदस्यांचे धन्यवाद मानतो मी. सन्माननीय सदस्य सूचना नोंद घेण्यात आलेली आहे. सन्माननीय सदस्य छगनजी भुजबळ साहेब, संजयजी कुटे साहेब, अमितजी देशमुख साहेब, प्रकाश आंबेडकरजी, बच्चू कडू साहेब, शेखर निकमजी, मनीषाताई चौधरी, आदित्यताई तटकरे, विक्रम सामंत, दवी राणाजी. सर, सन्माननीय सदस्य छगन भुजबळ साहेबांनी बऱ्याचशा सूचना दिल्यात. त्यातली महत्त्वाची सूचना की त्यांनी सांगितलं होतं की सर्व जे मंडळं दिली आहेत त्याला पण आम्ही त्या सगळ्या मंडळांना 50-50 कोटी रुपयाचं तरतूद केलेली आहे. जी सर्वात महत्त्वाची आपण जे मांडले होते की या सर्व ह्याला की फक्त 4000 कोटी, 4000 नाही साहेब, सगळे मिळून 4348 कोटी दिलेले आहेत. मागच्या वर्षी ही नंतरच्या याच्यामध्ये 1300 कोटी दिले, मागच्या वर्षी पण 5300 कोटी रुपये पण त्यामध्ये केले होते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा निधी हा या खात्याला कमी पडणार नाही एवढं मी आपल्याला नक्की आश्वासन देतो. आणि आपण सांगितलेलं तर वसतिगृहासाठी ऑलरेडी 5 ठिकाणी आपण वसतिगृहाची जागा उपलब्ध केलेली आहे. सन्माननीय कुटे साहेबांनी पण त्याचा उल्लेख केला. आणि या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये ओबीसीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण केले जातात. त्या संजय कुटे साहेबांनी पण त्यांच्या याच्यामध्ये जे 36 वसतिगृह आहेत ते वसतिगृह जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत किरायाने घेऊन चालत तो संकल्पना ऑलरेडी आम्ही या जूनमध्ये 36 जिल्ह्यांमध्ये 2-2 वसतिगृह, एक मुलांसाठी एक मुलींसाठी असं वसतिगृह घेण्यात. आधार योजना पण आपण सुरू करतोय. याच्यात एकच मिनिट फक्त, एक मनीषाताईंनी खूप महत्वाच्या 2 मागण्या केल्या होत्या त्याचा मी उल्लेख करतो की एक जे सावता महाराजांचं जन्मस्थान आहे आरण, त्याला ऑलरेडी मनीषाताई आपण अ दर्जा मिळावा म्हणून मागणी केलेली आहे. माननीय देवेंद्रजींनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात बैठक झाली होती, त्याच्यामध्ये मान्य केलंय की त्याला लवकरात लवकर आणि त्याच्यासाठी निधी पण उपलब्ध करा. महाज्योतीसाठी पण साहेब मी सांगितलं तसं ऑलरेडी आपण सगळ्या स्कीम त्याच्यामध्ये तुम्ही ज्या सांगितल्या त्या ऑलरेडी सगळ्या स्कीम आपण त्याच्यातून राबवतोय. त्याच्यासाठी पण भरपूर निधी. तुमच्या थोडासा गैरसमज असा झाला की ऑलरेडी आपल्याकडे निधी आहे आणि पुढच्या निधी पण मिळेल. 55 कोटी रुपये फक्त आता इमिजिएटली त्यांनी दिले. बाकी सगळ्या त्याच्यासाठी निधी पाहिजे तेवढा जवळजवळ 300-350 कोटीचा निधी. ऑफिस पण 5 ठिकाणी ऑलरेडी आपलं ऑफिस झालेलं आहे. पुण्याच्या ऑफिससाठी तर आपली जागा पण उपलब्ध झाली आहे. तिकडे लवकरात लवकर आपण बांधकाम पण सुरू करणार आहोत. नाशिकच्या तर जागा तुम्हीच घेऊन दिलेली आहे. त्याच्यात मनीषाताईंनी जे 2 विषय मी सांगितले तसं एक आरणचा विषय होता, दुसरा महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे त्या जयंतीला सुट्टी मिळावी म्हणून आपण जे सांगितलं होतं नक्कीच त्याच्यामध्ये ताई पूर्णपणे लक्ष घालून करू. बाकी संजय कुटे साहेबांनी पण बरेचसे केले होते. या सगळ्या मागण्या ज्या आहेत ते नक्कीच ह्याच्यामध्ये सर्व ठिकाणी आम्ही लक्ष घालून पूर्ण करायचा प्रयत्न करू. सायटेशन वाचतो मी. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सन 2023-24 करिता मागणी क्रमांक ZG1 ते ZG5 अंतर्गत एकूण रुपये 4348 कोटी 65,34,000 फक्त इतकेच अनुदान मंजूर करण्याची सभागृहास विनंती करीत आहे. दिव्यांग कल्याण विभागाच्या अर्थसंकल्पातील चर्चेच्या दरम्यान सन्माननीय सदस्य दिव्यांग कल्याण क्षेत्रासंदर्भात ज्या सूचना केलेल्या आहेत त्याची नोंद घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, दिव्यांग कल्याण विभागांतर्गत मागणी क्रमांक ZI 1, 2, 3, 4 व 5 खाली अनिवार्य खर्च कार्यक्रम खर्च राज्य हिस्सा व केंद्र हिस्सा मिळून रुपये 1464 कोटी 23,05,000 फक्त चा सन 2023-24च्या अर्थसंकल्प सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेला आहे. त्यास मान्यता देण्याची आपणामार्फत मी सभागृहाला विनंती करतो. चला, आता मी सन 2023-2024 अर्थसंकल्पातील पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, अल्पसंख्याक विकास विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, दिव्यांग कल्याण विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचीत दर्शवल्याप्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग अनुक्रमांक 250 ते 255, अल्पसंख्याक विकास विभाग अनुक्रमांक
56 ते 258 इतर मागास बहुजन कल्याण विभाग अनुक्रमांक 264 ते 267 दिव्यांग कल्याण विभाग अनुक्रमांक 273 ते 276 अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. आता मी चर्चेसाठी प्राधान्य क्रमात नसलेल्या खालील विभागांच्या अनुदानाच्या मागण्या कामकाज पत्रिकेसोबतच्या सूचीत दर्शवल्याप्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. सामान्य प्रशासन विभाग 1 ते 10, वृत्त विभाग अनुक्रमांक 53 ते 60, विधी व न्याय विभाग अनुक्रमांक 75 ते 79, नियोजन विभाग अनुक्रमांक 110 ते 193, संसदीय कार्य विभाग अनुक्रमांक 194 ते 196, गृहनिर्माण विभाग अनुक्रमांक 197 ते 200, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग अनुक्रमांक 219 ते 222, महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय अनुक्रमांक 247 ते 249, मराठी भाषा विभाग अनुक्रमांक 251 ते 263. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023 मांडतो. विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, नाही याच्या नाही आधी कन्सिडरेशनच्या वेळेला दादा कन्सिडरेशन. अध्यक्ष महोदय, मी सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023 विचारात घ्यावे असा प्रस्ताव आपल्या अनुमतीने मांडतो. आणि असा प्रस्ताव मांडत असताना दादा, आपण एकूण या ठिकाणी 9 सूचना दिल्या होत्या. या सूचनांच्या संदर्भात आपली पहिली सूचना मौजे राजगुरू नगरच्या संदर्भातली होती. या संदर्भात खरं तर पद्धत अशी असते की तुम्ही मांडल्यानंतर आम्ही आमच्या त्या 9 सूचना सांगतो आणि नंतर तुम्ही सांगता की जी बैठक लावतो. आता मागच्या वेळेस काय झालं, पुरवणी मागण्या होत्या, त्याच्यावर तुम्ही सांगितलं, उत्तरं दिली, आम्ही पण गप्प बसलो आणि विषय संपला. तुम्ही विधिमंडळाला विचारा किंवा अध्यक्षांना विचारा. तुम्ही जर सांगितल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे काही सन्माननीय नाना पटोले साहेबांच्या आहेत आणि काही माझ्या मान्य झालेल्या सूचना आहेत. 9 सूचना माझ्या मी मांडल्यापैकी 9 सूचना अध्यक्ष महोदयांनी आमच्या मान्य केल्यात आणि नानांच्या बहुतेक 4 सूचना नानांची नाकारलेत. नाही नाकारली आहे ती. ओके ओके. ही चर्चा झालेल्या विषयांवरती मुद्दा मांडलेला. नाही मी तसं नाही मांडले. मी नानांचं सांगतोय. ठीक आहे, तुम्हाला त्या संदर्भातलं पत्र मिळेल. तर उपमुख्यमंत्री महोदय, ह्या सामान्य प्रशासनाच्या आमच्या 3 आहेत, नियोजन विभागाच्या 3 आहेत, मराठी भाषाची 1 आहे, पुन्हा नियोजन विभागाची 1 आणि गृहनिर्माणची 1 आहे. तर माझी विनंती आहे की मागच्या वेळेस फारच आपल्याला उशीर झाला होता. ह्यावेळेस तुम्ही आमची आणि असलमची त्याची लवकर मिटिंग, अधिवेशन संपल्यावर घ्या, परंतु लवकर मिटिंग लागली तर मग त्याच्या ती कामं मार्गी लावायला आम्हाला मदत होईल. ठीक आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय अजित पवार साहेबांनी आणि सन्माननीय असलम शेख साहेबांनी ज्या सूचना दिल्या, ज्या आपण मान्य केलेल्या आहेत, त्या सूचनांच्या संदर्भातली मीटिंग ही लवकरात लवकर लावून या सूचना ज्या आहेत त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि सन्माननीय नानांची सूचना जरी आपण अमान्य केली असली तरी आमचे मित्र असल्यामुळे त्यांनाही बोलवून त्यांची सूचनेवर पुढची कारवाई केली जाईल. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक
2023 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023 संमत करावे असा आपल्या अनुमतीने मी प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2023 संमत करावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. घ्या. विनियोजन विधेयक तर मंजूर झालेलं आहे. माझी अर्थमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की जसं विवेक्षित मागण्यांच्या संदर्भात आपण मीटिंग लावता त्याच पद्धतीने अनेक सन्माननीय सदस्य कपात सूचना देतात. किमान माननीय अध्यक्षांनी स्वीकारलेल्या कपात सूचनांच्या संदर्भात सुद्धा आपण जर एखादी मीटिंग लावली, कारण आपल्याकडे पद्धत अशी की पत्र लिहून कळवायची, पण त्याच्यामध्ये काही तो प्रश्न सुटत नाही. त्यामुळे आपण जर त्याच्या संदर्भात सुद्धा एखादी मीटिंग लावली तर मला वाटतं त्याचा उपयोग होईल. तर आपण अशी विनंती मान्य करावी अशी माझा आग्रहाची विनंती आहे. ज्येष्ठ सदस्यही आहेत, अध्यक्ष देखील राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना नियम सगळे माहिती आहेत. पण अपवाद म्हणून एखादी जर महत्वाची सूचना असेल तर आपण लावू शकतो. सरसकट जर लावायचं ठरवलं तर आपल्याला माहिती आहे इतक्या कपात सूचना येतात की 365 दिवस कपात सूचनेच्याच बैठकीत जातील. अपवादात्मक आपल्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांनी एखादी मागणी केली तर लावता येईल. चला इंट्रोडक्शन घ्या. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा होऊ दे विधेयक ना 2023. हे झाल्यावर घेऊ. महोदय, सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. सांगतो. विधेयक प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ विधेयक 2023 मांडण्यात आले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळाली. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 मांडण्यात आले. अशासकीय कामकाजाबद्दल घोषणा.
शुक्रवार दिनांक 24 मार्च 2023 रोजी अशासकीय कामकाज घेण्यात येणार आहेत. शुक्रवार दिनांक 10 मार्च 2023 रोजी कामकाजाच्या क्रमात दर्शवलेली तथापि उक्त दिवशी अशासकीय कामकाज न झाल्याने विचारार्थ प्रलंबित एकूण 8 अशासकीय विधेयके चर्चेकरिता घेण्यासाठी निश्चित करण्यात आली आहेत. अशासकीय विधेयकांना याच्या वेळ अशासकीय विधेयक व ठराव संमतीने निश्चित करावण्याचे असतो. तथापि सध्या अशासकीय विधेयके व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येत असल्याने मी शुक्रवार दिनांक 24 मार्च 2023 रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या 150 मिनिटांच्या वेळेपैकी 30 मिनिटांचा वेळ पुनर्स्थापनार्थ असलेल्या विधेयकांना व उर्वरित 120 मिनिटांचा वेळ खालील नमूद असलेल्या एकूण 8 अशासकीय विधेयकांना चर्चेकरिता देत आहे. सन 2019 चे विधानसभा विधेयक क्रमांक 50 भारतीय दंड संहिता व फौजदारी प्रक्रिया संहिता महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2019 श्री प्रताप सरनाईक 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2019 चे विधानसभा विधेयक क्रमांक 51 महाराष्ट्र धर्मांतर बंदी विधेयक 2019 श्री अतुल भातखळकर विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक 2020 श्री अतुल भातखळकर विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र चिकित्सालयीन आस्थापना नोंदणी व विनियमन सुधारणा विधेयक 2020 अतुल भातखळकर विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र कर्मचाऱ्यांची माता पित्याप्रती जबाबदारी आणि उत्तरदायित्व या व देखभाल या संदर्भाच्या मानकामाबाबत विधेयक 2020 श्री अमित साटम विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना निवृत्ती वेतन देण्याबाबत विधेयक 2020 श्री प्रकाश आंबेडकर विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास सुधारणा विधेयक 2020 श्री अतुल भातखळकर विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2020 श्री सुनील प्रभू विधानसभा सदस्य यांचे 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. वरीलपैकी कोणत्याही विधेयकाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या विधेयकाला देण्यात येईल. आजचा कार्यक्रम आता उर्वरित वेळेत आपण आता लक्षवेधी घेऊ. आपण आता 10 नंबरचं बिल घ्या, आम्ही लगेच ते काढून देतो. मुख्यमंत्री ते मांडतायत आणि त्याच्यानंतर तुम्ही माधुरीताईंचा प्रस्ताव घ्या. अध्यक्ष महोदय, मंगळवारचा प्रस्ताव होता तो अजून आपला झालेला नाहीये. शिवाय आपण काहीतरी आव्हाडांशी बोललाय ते ऑन लेग आहे, त्याच्याबद्दल पण निर्णय घ्या. अध्यक्ष महोदय, आता तेच जाहीर करत होतो. ज्यांना लक्षवेधी त्यांना नंतर आता घ्या ना, सगळ्या सभागृहाला का थांबवताय? ठीक आहे, आपण मग असं करू. सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी सुचवल्याप्रमाणे आपण आता 10 नंबरचं बिल घेऊ. 10 नंबरचं बिल झाल्यानंतर आपण 293 जो पेंडिंग आहे ज्याच्यावर केवळ 4 सदस्यांनी बोलायचं आहे, जे त्या दिवशी उपस्थित होते रात्री, तेवढा आपण घेऊ. तो घेतल्यानंतर सत्तारूढ पक्षाचा सन्मान्य सदस्य माधुरीताई मिसाळांचा जो प्रस्ताव आहे त्यावरती चर्चा घेऊ 1 तास आणि मग लक्षवेधी 1 तास. म्हणजे आज 5:30 वाजले आहेत. आपण 8:40 पर्यंत सभागृह चालू. आपलं विधानसभेचं सत्र सुरू झाल्यापासून आतापर्यंत या सभागृहामध्ये 293च्या सूचनांच्यावर चर्चा झाली अर्धवट स्वरूपामध्ये, पण 3 पैकी एकाही त्याच्यावर उत्तर शनिवारी आपल्याला तिन्ही प्रस्तावांवरचं उत्तर शनिवारी मिळणार आहे, अंतिम आठवडा. बरोबर.
सगळ्याची उत्तर शनिवारी मिळणार. सन्मान्य मुख्यमंत्री, नाही उद्या सकाळच्या तर आहेत विधेयक स्पेशल क्रमांक सिटिंगला. 10. आज एक तास महाराष्ट्र 8च आहेत. 8 आहेत, 1 तासात संपवू आपण. विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवन संरक्षण उपाययोजना सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात याव्या. कुठे गेले सदस्य? आग प्रतिबंधक व जीवन संरक्षण उपाययोजना करण्यासाठीचं हे विधेयक आहे. आगीच्या संभाव्य धोक्यापासून आपण नुसतं तोंडी आदेश देतो की फायर ऑडिट झालं पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे, तर ते बंधनकारक करणारं हे बिल आहे. शैक्षणिक ज्या सुविधा आहेत ज्या 30 मीटरमध्ये मिळतात त्याची उंची वाढवून 45 मीटर करण्याचं हे बिल आहे. पार्किंगच्या बाबतीमध्ये मुंबईमध्ये जी अडचण होते ते पार्किंगची उंची देखील 30 मीटरवरनं 15 मीटरवरनं 24 मीटर करण्याचं हे बिल आहे आणि ते बिल आपण मान्य करतोय. आणि या बिलाचा जो फायदा आहे तो अग्निशमन यंत्रणा स्ट्रॉंग करण्यासाठी होणार आहे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवन संरक्षण उपाययोजना सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 14 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 24 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, सन 20 ते 23 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीव संरक्षक उपाययोजना विधेयक 20 ते 23 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवन संरक्षण उपाययोजना सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवन संरक्षक उपाययोजना सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सावंत साहेब 14 लहान आहे दादा साहेब. आता तुम्ही सांगितलं तसं करतोय की हो, तरी देखील तुम्ही मध्येच काहीतरी करताय. घ्या. महोदय, सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र में अनुदानित खासगी व्यवसाय संस्थांना प्रवेश व शुल्क याचे विनियमन सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र विना अनुदानित खासगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे नियमन सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. राज्यामध्ये प्रामुख्याने प्रोफेशनल कॉलेजेसची फी नियंत्रित व्हावी यासाठी जो कायदा आपण 2015 साली केला त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे दिवसेंदिवस कॉलेजेसची संख्या वाढते आहे, त्याच्यावरचा लोड वाढतोय. त्याच्यामुळे एक चार्टर्ड अकाउंटंट आणि एक कॉस्ट ऑडिटर ज्यांनी प्रामुख्याने आलेल्या बॅलन्स शीटच्या आधारे असेसमेंट करायचं असतं की यांचा खर्च बरोबर आहे ते जोडणं आणि प्रत्येक विद्यापीठाचा कुलसचिव हा त्याला आवश्यकतेप्रमाणे बोलवता येणं. दादा कॉलेजेस खूप वाढत चालली आणि यांची फी आपण नियंत्रित नाही केली तर त्यांना त्याची रिएम्बर्समेंट देता येत नाही. 2 वर्षासाठी आपण ती फी ठरवून देतो. ती ठरवताना त्यांनी सगळा त्यांचा एक्सपेंडिचर मांडायचा असतो भागिले विद्यार्थी म्हणजे फी. तर हे करताना एक चार्टर्ड अकाउंटंट आणि एक कॉस्ट ऑडिटर ऑलरेडी आहे त्यात एक वाढवतो आणि प्रत्येक विद्यापीठाच्या रजिस्ट्रारला आवश्यकतेप्रमाणे बोलवण्याची परवानगी देतो. म्हणजे त्याचं काम थोडं सोपं होईल. अदरवाईज ते खूप उशीर लावतात
आणि तोपर्यंत आपण त्यांची निम्मी फी जी रिएम्बर्स करतो किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल पूर्ण ती करता येत नाही. प्रश्न असा आहे की सन 2023 बोला. आता आपण जे विधेयक या ठिकाणी मांडलेलं आहे फी निश्चित करण्याच्या संदर्भामध्ये, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये फी रेग्युलेशनचा कायदा ऑलरेडी अस्तित्वात आहे. मग जर तो कायदा जर अस्तित्वात असेल तर आता म्हणजे ते स्वायत्त आहेत, ते स्वायत्त असताना आपण वेगळे आणखीन ऑडिटर नेमायला लागलो. आणि हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सभागृहात आपण नॉर्मली विधेयक मांडलं की हे नापसंतीचे ठराव वगैरे आपण हे सगळं मांडत असतो. आपण आता ती पद्धत बंद केली किंवा कसं, जरा मला मार्गदर्शन झालं तर बरोबर. नाही, याच्यात कसं आहे, आपण नापसंतीचे जे ठराव मांडतो त्या संदर्भात जर मागणी केली तर आपण त्या संदर्भातलं मांडणं घेतो. मागणी झाली नाही तर यापूर्वीही आपण कन्सिडरेशनला घेतो. वरून विचारलं जातं कोणाला हे प्रस्ताव मांडायचे आहेत का म्हणून. याच्यात साहेब असं आहे की माझ्या माहित नाही, थांबा जरा एक मिनिट, मला पहिली रुलिंग तर देऊ दे. त्यांनी विचारलेला प्रश्न आहे, मला उत्तर देऊ दे, त्यानंतर बोला तुम्ही. नॉर्मली असं आहे साहेब की पहिली गोष्ट तर ज्या सदस्यांनी तो प्रस्ताव दिला असतो तो उपस्थित असायला पाहिजे आणि तो ती प्रस्ताव मांडतो एक. आणि त्यांनी जर उपस्थित असताना तो मांडला नाही तर चेअरवरती बंधनकारक नाहीये ते पुकारण्याचं. त्यामुळे मला वाटतं या विधेयकासाठी जर का ज्या सदस्यांनी तो प्रस्ताव मांडला असेल तो उपस्थित असेल तर त्यांनी तो मांडावा, त्याला परवानगी दिली जाईल. पण ते जर उपस्थित नसतील तर मला वाटतं आपण पुढे जाणं क्रमप्राप्त आहे. दादा नाही त्या अनुषंगाने चाललेलं आहे. मी आपल्याला देखील म्हटलं तुम्ही ज्यावेळेला विधेयक वाचलं त्यावेळेला म्हटलं तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन करा. नंतर तुम्ही 10 नंबरचं विधेयक घेतलं त्यावेळेला मला बोलायचं होतं, मी हात वर केला होता, माझी लाईटही चालू होती. पण आपण बोलायलाच जर देणार नसेल तर नापसंती व्यक्त करून किंवा आम्हाला आमच्या सूचना जर द्यायच्या असतील तर या बिलावर ज्या सदस्यांनी नापसंतीचा प्रस्ताव दिला आहे ते जर सभागृहात उपस्थित असतील तर त्यांनी कृपया आपलं मत मांडावं. तेच मांडत होतो आम्ही. विधेयक 10 नंबरच्या बाबतीमध्ये सर आपण 14 वर आहोत आता. बोलूनच देणार नसेल, विधेयक क्रमांक 14 वर आहोत आपण. बोलूनच देणार नसेल तर काय उपयोग आहे मग. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांच्याकडे माहिती पाहिजे की यामध्ये आपण विविध संस्थांना ऑटोनॉमस स्टेटस देण्याचे अधिकारी सरकारकडे घेताय का पहिलं, आणि दुसरं या संस्थांची खरेदी विक्री करायचे अधिकार आणि परवानग्या द्यायचे अधिकारी आपण सरकारकडे घेताय का. माननीय अध्यक्ष महोदय, फी नियंत्रण समिती ही आपल्या विधानसभा विधान परिषद कायदा करून स्वायत्त झाली. त्याला काही आपण सूचना पण नाही करू शकत. ती समिती आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण बरखास्तही करू शकत नाही, त्याला टर्म पूर्णच करावी लागते. ऑटोनॉमस कॉलेजेसच्या बाबतीमध्ये ती फी ठरवण्याचा मुद्दा देत नाही, कारण ऑटोनॉमस कॉलेजेस जे आहेत त्यांना आपण हे म्हणजे ऑटोनॉमस कॉलेज गव्हर्नमेंटची जी आहेत त्याच्या बाबतीमध्ये फी वेगळी ठरवण्याचं कारण नाही, कारण आपण गव्हर्नमेंट ठरवतो. नव्याने ऑटोनॉमस विद्यापीठांनी आपण ज्यावेळेला ह्या फी नियंत्रण कायद्याच्या अंतर्गत आणण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्याला विरोध केला किंवा विनंती केली असं म्हणून की आम्हाला जर ऑटोनॉमस विद्यापीठ म्हणून खूप स्वातंत्र्य देत असाल तर तुम्ही आमच्या फीवर बंधन आणू नका. विधेयक आणलेलं पेंडिंग राहिलं, विधानसभेत संमत होऊन विधान परिषदेत आपण थांबवलं आणि मधल्या काळात बैठक घेऊन त्यांनी एक वर्षभर साहेब मान्यता दिली चांगली की आम्ही ऑटोनॉमस विद्यापीठ असूनही 5% आर्थिक मागासांसाठी रिझर्वेशन ठेवतो. उद्या त्यांची एक बैठक बरोबर डिसेंबर करून
आपल्याला नवीन विधेयक आणायचं आहे की ऑटोनॉमस विद्यापीठामध्ये 5% जागा ह्या आर्थिक मागासासाठी असतील, पण ह्या बाकीच्यांनी खर्च काय करावा वगैरे आपलं काही बंधन नाही. त्यांनी खर्च केलेला सबमिट करायचा, जो आपण खरा आहे की नाही खोटा आहे एवढा चेक करायचा, आणि आपण म्हणजे त्या कमिटीने की आपण संस्थांना ऑटोनॉमस स्टेटस देण्याचे अधिकार सरकारकडे घेतं का? आपण देणार का? मंत्रालयातून देणार का की या विद्यालयात ऑटोनॉमस आम्ही स्टेटस दिलं? नंबर 2. आणि दुसरं, टू प्रोव्हाइड फॉर चेंज ऑफ ट्रान्सफर ऑफ मॅनेजमेंट, हे त्यांची मॅनेजमेंट बदल करायचे अधिकार देखील मान्यता देण्याचे अधिकार सरकार आपल्याकडे ठेवणार आहे का? माननीय अध्यक्ष महोदय, हे विधेयक फी नियंत्रणाचं आहे आणि त्यामुळे ऑटोनॉमस स्टेटस, त्याचं उत्तर मी देतो की ऑटोनॉमस स्टेटस ठरवण्याचं काम हे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन करते. आपण प्रस्ताव पाठवतो, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनची कमिटी येते, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनची कमिटी मान्यता देते. आपल्याला त्यांना केवळ आजपासून तुम्ही ऑटोनॉमस कॉलेज झालात, तुम्ही ऑटोनॉमस विद्यापीठ झालात एवढं आदेश काढण्यापुरतं फक्त आपल्याला अधिकार आहेत. पण आता जे विधेयक आहे ते मुळात त्याच्याशी संबंधित नाही आहे पृथ्वीराज बाबा. ते प्रामुख्याने जे आहे ते फी नियंत्रण समितीने अशी मागणी केली की आमच्यावर जर लोड वाढत चालला तर आम्हाला एक चार्टर्ड अकाउंटंट आणि एक कॉस्ट ऑडिटर आणखीन द्या, प्लस विद्यापीठांच्या कुलसचिवांना केव्हाही त्या विद्यापीठाच्या परिसरातल्या कॉलेजेस संबंधी माहिती घेण्यासाठी बोलवण्याचा अधिकार. दृष्ट्या मागासांना आपण 5% जागा ठेवणार आहे. हा नाही, आपण उल्लेख केला आता, जास्तीची माहिती दिली म्हणूनच मी त्यांना सांगतो. नाही, आपण त्याचा विचार करत असताना आपण आज आपल्या शासनाने घेतलेल्या धोरणाप्रमाणे कुठल्याही खाजगी कॉलेजमध्ये सुद्धा फी भरत असताना SC आणि ST विद्यार्थ्यांची 100% फी शासन भरतं. OBCची फी ही सुद्धा 50% शासन भरतं. आता पुन्हा आपण याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या मागासांना 5% जागा ठेवायच्या, तर त्याची फी कोण भरणार, हा एक तो मुद्दा आहे. मी थोडं कन्फ्युजन यातलं दूर करतो की डीम युनिव्हर्सिटी आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी, ऐका ना, डीमलाही आला कायदा, हे आला कोर्टाचा निकाल आला आणि आपण काय ह्या बजेटमध्ये प्रोव्हिजन घेतली. डीम आणि प्रायव्हेट विद्यापीठ यांना आपण रिएम्बर्समेंट देत नव्हतो, परंतु न्यायालयामध्ये मॅटर घेऊन डीम पुरवठ्याचा निर्णय आला आणि आपण बजेटला प्रोव्हिजन घेतली. फक्त आपण कॅपिंग केलं की तुमची फी 20 लाख असेल, त्याच्या निम्मी म्हणजे ओबीसीची आम्ही 10 लाख देणार नाही, आम्ही 5 लाख देणार, त्याचं एक टेबल तयार केलं. आता ऑटोनॉमस कॉलेजेसना फी नियंत्रणमध्ये आणण्याचा आपला प्रयत्न होता, कारण ते 20 लाख 22 लाख काही फी लावत आहेत. त्यावर त्यांनी विधानसभेत कायदा पास झाल्यानंतर विधान परिषद येण्यापूर्वी विनंती केली की बा आम्हाला तुम्ही जर फी नियंत्रणमध्ये आणणार असेल तर एवढी मोठी म्हणजे उदाहरणार्थ फेम जर दिलीप वळसे पाटील बघितलं असेल तुम्ही तर 900 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांची आहे, किंवा डी.वाय. पाटलांचं तळसंग पाहिलं असेल तर आपण अक्षरशः विदेशात असं वाटतं. त्यामुळे त्यांचं म्हणणं म्हटलं की याचे रिस्ट्रिक्शन येतील. आपण म्हटलं नाही, काहीतरी तर गरिबांसाठी करा. मग त्यांनी 5% जागा अशा ठेवल्या की ज्याची फी ही त्यांनी घ्यायचीच नाही, आपण देण्याचा काही मुद्दाच येत नाही. 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे पण त्यांच्या मेरिटमध्ये बसणाऱ्यांची ती 20-22 लाख फी आपण भरायची नाहीये, त्यांनी घ्यायची नाहीये. त्याचं वेगवेगळं आणायला लागेल. त्यांनी मान्य केलं. त्यांचं म्हणणं होतं की आमच्यावर विश्वास ठेवा दिलीप वळसे पाटील साहेब. तर आपण म्हटलं की आम्ही विश्वास ठेवण्याचा मुद्दा नाही, पुढे आम्ही आहोत की तुम्ही आहोत कोण माहिती. तर पुढच्या अधिवेशनात त्याचं बिल आणवलं. बोला वायकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, ऑटोनॉमस कॉलेजच्या बाबतीमध्ये डीम युनिव्हर्सिटीच्या बाबतीमध्ये देखील त्यावेळेला बिल आलं असताना अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश शुल्क यांचे विनियम सुधारणा विधेयक 2023 विधान परिषदेची सहमती घेऊन दोन्ही सभागृहाच्या 25 सदस्यांच्या संयुक्त समितीकडे यावरील प्रतिवृत्त 6 महिन्याच्या आत सादर करण्याचा अनुदेश देऊन विचारार्थ पाठवण्यात यावे. अध्यक्ष महोदय, आपण ज्या वेळेला
या ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीच्या बाबतीमध्ये देखील चर्चा केली. मला वाटते 2014 नंतर आपण डीम युनिव्हर्सिटीला मान्यता देण्यासाठी या सभागृहामध्ये अनेक लोकांनी त्या पद्धतीने डीम युनिव्हर्सिटी या ठिकाणी त्यांचे प्रस्ताव आणले. त्या प्रस्तावांना आपण मान्यता दिली. त्याच पद्धतीने मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये देखील अनेक प्रस्ताव आले, त्यांना देखील आपण अशा पद्धतीने मान्यता दिली. आपण इथे मान्यता देतो, युजीसीच्या गाईडलाईन असतात त्या पद्धतीने आपण जातो. एकदा युजीसीने ठरवल्यानंतर त्याच्यावरती आपण इथे ठरवतो की त्यांनी एवढी एवढी फी घ्यावी ते घ्यावी, पण ते जी कमिटी नेमतो आपण, जे त्याच्यावरती शुल्क कमिटी जी नेमतो ती त्यांना नेहमीच अशाच परमिशन देत असते. त्यामुळे मेडिकलच्या कॉलेजच्या बाबतीमध्ये देखील अशाच पद्धतीने ते त्यांनी सांगतात की आम्ही एवढी घेऊ, तरी ते कालांतराने ती वाढवत जातात. आता देखील युजीसीने मान्यता दिली, आपण इथे सभागृहामध्ये मान्यता दिली, तर हे कॉलेजेस देखील अशा पद्धतीच्या फी वाढवत जातात आणि त्याचा त्रास तिथल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना होतो. याच्यावरती कुठेतरी नियंत्रण असणे प्रामुख्याने महत्वाचं आहे आणि ते नियंत्रण सरकारच ठेवू शकते आणि त्या बाबतीमधले आपलं धोरण काय ते सांगावं. माननीय अध्यक्ष महोदय, फी नियंत्रण समितीने तुम्ही प्रोड्यूस केलेला सादर केलेला खर्च हा ह्या CA-ICW कडून चेक करून तो खर्च मान्य. आता मी वेळ जाईल, पण काही जण त्यांच्या डायरेक्टरांची मंथली सॅलरी 50 लाख दाखवतात. तुमचं म्हणणं मला मान्य आहे, त्या रिजेक्ट होतात. मग फायनली जे ऍक्सेप्ट केलं त्याला विद्यार्थी संख्येने भागलं की ती फी येते. ती फी त्यांना 2 वर्ष बदलताच येत नाही. 2 वर्षानंतर त्यांना पुन्हा प्रपोजल द्यावं लागतं प्रपोजल, आणि ते प्रपोजल आपण मान्य केल्याशिवाय त्यांना फी वाढवता येत नाही. वाढवली तर ते त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल. आणि वाढवत नाहीत ते काय करतात की त्यांचं बॅलन्स शीट सबमिट करताना असं कमान बांधली, 6 कोटी रुपये खर्च आला. अरे तो कमानीचा आणि शिक्षणाचा काय संबंध? मग ती फी नियंत्रण समिती ते रिजेक्ट करते. फायनली जे ऍक्सेप्ट करतो आपण एक्सपेंडिचर, सॅलरी ऍक्सेप्ट करतो, कॅम्पस डेव्हलपमेंट एक्सपेंडिचर करतो, हॉस्टेल ऍक्सेप्ट करतो, त्याला विद्यार्थी संख्येने भागलं की फी येते. ती त्यांना 2 वर्ष बदलता येते. आणि अनेक कॉलेजमध्ये त्या ठिकाणी निदर्शने देखील झाली होती. अनेक मेडिकलच्या कॉलेजमध्ये देखील अशा पद्धतीने निदर्शने झाली होती. मग त्यावेळेला कोणती फौजदारी कारवाई त्यांच्यावरती करण्यात आली? अशा जर केसेस आपण दिल्या तर कारण फी, मला हे मान्य आहे की फी नियंत्रण समितीमध्ये जास्तीचा खर्च मांडतात. मला हे मान्य आहे की थोडंसं फी नियंत्रण समितीमध्ये थोड्या रिलेशनच्या आधारे ऍडजस्टमेंट, थोडा खर्च धरा की हो, पण त्यांनी फायनली ऑर्डर पास केलेलीच फी घ्यावी लागते. त्याच्या व्यतिरिक्त घेता येत नाही फी. माधुरीताई. अध्यक्ष महोदय, माननीय वळसे पाटील साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याला जोडून मी मांडते की 100% ही मागासवर्गीयांची फी शासन भरतं, 50% ओबीसीची फी शासन भरतं. पण अध्यक्ष महोदय, या वेळेस बरेचसे म्हणजे कोविड नंतर बऱ्याचशा संस्था नवीन येतात. त्याची दुसरी पण बाजू आहे की त्यांना कॉलेज चालवणं मुश्किल झालं अध्यक्ष महोदय, कारण जी शासन 100% फी देतं, आता आम्हाला असं सांगण्यात आलं अध्यक्ष महोदय जेव्हा आम्ही चौकशी केली सगळ्या कॉलेजेसतर्फे की शासन जे केंद्राचे जे पैसे येतात ते विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये सरळ तुम्ही जमा करणार असं सांगितलं गेलं अध्यक्ष महोदय. आणि अजूनपर्यंत राज्याला त्याची माहिती नाही की शासनाने तिकडून केंद्राने जमा केलेत का नाही विद्यार्थ्याच्या खात्यात. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय की जेव्हा विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे येतात अध्यक्ष महोदय, तुम्ही नवीन संस्थांना फी पण घेऊन देत नाही, त्यांना परीक्षेला बसून न देणं ह्याच्यावर पण तुमचं बंधन आहे अध्यक्ष महोदय. त्यांची मार्कलिस्ट अडवता येत नाही अध्यक्ष महोदय. आणि अशा वेळेस जर त्या विद्यार्थ्यांनी जर संस्थाला फी परत नाही केली अध्यक्ष महोदय, आणि एवढंच काम करायला लागेल संस्थांना की त्यांच्या अकाउंटमधनं आपल्या अकाउंटला फी ट्रान्सफर करण्यासाठी त्यांच्या मागं लागायला लागेल अध्यक्ष महोदय. तर मला असं वाटतं की ह्या अनुषंगाने अशा खूप साऱ्या संस्था आहेत की ज्याचे 2-2, 3-3 कोटीचे एरियर्स आज पेंडिंग आहेत ह्या गोष्टीसाठी, आणि त्यांना हेही माहिती नाही की त्यांच्या विद्यार्थ्यांच्या खात्यात ते पैसे जमा झाले आहेत का नाही. तर अध्यक्ष महोदय, या संबंधी पण राज्य शासनाने केंद्र शासनाकडे काहीतरी प्रस्ताव पाठवावा आणि अशा संस्थांना याच्यातनं मोकळीक द्यावी. अध्यक्ष, सभागृहाची बैठक आजचं कामकाज पूर्ण होईस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. बोला.
अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण ज्या नवीन संस्था येतात त्यांना शासन जागाही देत नाही, कुठल्याही पद्धतीची मदत पण नाही आणि असे 2-2, 3-3 कोटीचे अरियर्स, गेला 2.5 वर्षातला कोविड, या संस्था मोडकळीस आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या संबंधी पण शासनाने लक्ष घाला. माननीय अध्यक्ष महोदय, हा हळूहळू बिलाचाही स्कोप खूप वाढत चालला. या बाबतीत तर मी स्वतःही आग्रही आहे. या बाबतीमध्ये व्यक्तिशः मी पण आग्रही आहे आणि हे या निमित्ताने मी सगळ्यांच्या वतीने मांडतो की ही फी जोपर्यंत केंद्र निम्मी आणि महाराष्ट्र सरकार, राज्य सरकार निम्मी अशी रिएम्बर्स होईपर्यंत, मग कधी ती जानेवारीत होते, फेब्रुवारीत होते, मार्चमध्ये होते, ती होईपर्यंत आपल्याला त्यांना तेवढ्या अमाऊंटची गव्हर्नमेंट गॅरंटी द्यायला लागेल. विदाउट मॉर्गेज त्यांनी तेवढे पैसे बँकेतून घ्यावे लागतील, तरच संस्था चालतील. पण हा एक स्वतंत्र विषय आहे. ताईने मांडलेला आणखीन स्वतंत्र विषय आहे की ही फी देताना पूर्वी आपण संस्थेला तेवढी एकदम द्यायचो, दिलीप वळसे साहेब, एकदम द्यायचो. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार व्हायला लागला, म्हणून केंद्राने आग्रह झाला की मुलांच्या अकाउंटला भरा. त्या अकाउंटमधून त्या मुलाला ती फी काढता येत नाही, ती फी त्याला कॉलेजलाच द्यावी लागते, अशी त्या अकाउंटची रचना आहे. त्यामुळे तो ती फी वापरेल. 2 फिया येतात त्याला, त्याचा जो पोर्शन येतो तेवढाच तो काढू शकतो, हा पोर्शन काढू शकत नाही. देत नाही म्हणजे ते त्याच्या अकाउंटला पडून असतात. त्यामुळे हे बिल वेगळं आहे आणि त्यामुळे मी सांगावं. आता तुम्ही मगाशी सांगताना आम्हाला सगळ्यांना सांगितलं की या समितीमध्ये एक अतिरिक्त संधी लेखापाल आणि एक परिव्यय लेखापाल यांची नियुक्ती देण्याची विधेयकामध्ये प्रस्तावित आहेत, त्याच्याकरता हे बिल आणलेलं आहे. परंतु तुम्ही जर पाहिलं तर या विधेयकाच्या निमित्तानं सभागृहाला एक माहिती मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सध्या राज्यामध्ये कोणत्याही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी किती शुल्क आकारलं जातं हे सभागृहाला खरं कुणालाच आम्हाला माहिती नाही. शुल्क नियामक प्राधिकरणाकडे अध्यक्ष महोदय संबंधित खासगी संस्थांनी जी कागदपत्र दाखल केली आहेत, जो खर्च त्यांनी ऍक्च्युअली तिथं दाखवलेला आहे, त्याच्या आधारे शुल्क हे निश्चित केलं जातं. मात्र ही सर्व कागदपत्र खरी आहेत किंवा खोटी आहेत याची तपासणी शुल्क नियामक प्राधिकरण कशा पद्धतीने करते याची देखील खरं तर चंद्रकांत दादा पाटील, सन्माननीय मंत्री महोदय, सभागृहाला माहिती मिळाली पाहिजे. आणि हे बिल मंजूर करून घेत असताना शुल्क नियामक प्राधिकरणाची सदस्य संख्या वाढून सर्व प्रश्न जे आता माधुरीताईंनी, जे रवींद्रजींनी किंवा दिलीप वळसे पाटील साहेबांनी, अनेक मान्यवरांनी इथं उपस्थित केलेले आहेत, हे सगळे प्रश्न सुटणार आहेत का याची खात्री मंत्री महोदय देऊ शकतील का? माननीय अध्यक्ष महोदय, मी पुन्हा तेच सांगतोय की माधुरीताईंनी उपस्थित केलेले, दिलीप वळसे पाटील साहेबांनी उपस्थित केलेले, त्याच्यानंतर रवींद्र वायकरांनी उपस्थित केलेले विषय हे पूर्णपणे वेगळे आहेत. आता तुमचा मुद्दा जो आहे की एखाद्या कॉलेजने त्यांचा एक्सपेंडिचर सबमिट केला तर त्याची छाननी होते, त्याला माणसं कमी पडतात म्हणून तर हे वाढून मागतायत. ती फी ठरल्यानंतर ती वेबसाईटला टाकली जाते किंवा समजा अजितदादा मेडिकल कॉलेज याची फायनल ही फी ठरली वेबसाईट टाकली जाते. मी वायकरांना तेच सांगतोय की त्याच्यापेक्षा जास्त ते घेऊच शकत नाही. हा, ती ठरताना जो काही घोळ चालला आहे तो तर आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे आपण बोलला तुम्ही मला द्या हो, तुम्ही मला द्या आणि मी त्याच्यावर तातडीने कारवाई करेन. कारण अशा प्रकाराने ती शुल्क नियंत्रण समितीने ठरवून दिलेल्या फी पेक्षा त्यांनी मग मॅगझिन फी घेतली, मग गॅदरिंग फी घेतली, त्याला आपण काय करू शकत मांडू. हो, समितीच्या ऑफिसमध्ये जाऊन आलो आणि त्यांची कार्यपद्धती तपासली अध्यक्ष महोदय. आणि तिथं कसं असतं अध्यक्ष महोदय की एक कमिटी पूर्ण महाराष्ट्राची फी निर्धारित करते. तिथे जे माणसाची आयएसची जे पोस्टिंग आपण करतो ते एकदम कुठंच कामाला नाहीये, त्याला त्या ठिकाणी दिलं जातं. तुम्ही समजून घ्या विषय. आणि तिथं प्रत्यक्षात काय होऊन राहिलं की एकूण त्यांनी दिलेला खर्च आणि इंटेक कॅपॅसिटी याला आपण डिवाइड करतो आणि त्याच्यामुळे जी फी झाली ती निर्धारित करतो, त्याची कोणीच पडताळणी करत नाही. त्यांच्या घरी काम करणारे लोक, ड्रायव्हर, हे सर्व त्या ठिकाणी कर्मचारी दाखवले जातात. त्याच्यामुळे ती फी फुगून गेलेली असते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला माझी परत विनंती आहे की याच्यावर परत पडताळणी होणं आवश्यक आहे आणि प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये फी ही वाढवावी
म्हणून अनावश्यक खर्च त्या ठिकाणी लोट केला जातो. त्याच्यामुळे ते खर्च सरकार ओबीसी एससी आणि एसटीचा 100% सरकार भरते, ओबीसीचा 50% भरते. हा भुर्दंड सरकारवर देखील टल्ला आहे. त्यामुळे ही जी शिक्षण शुल्क समिती आणि एक समिती पूर्ण महाराष्ट्रात त्यांना वेळच नाही एवढं आली इंटेक कॅबिनेट खूप काही खोला जाऊन त्याची तपासणी होत नाही. त्यामुळे याच्यावर आपण विचार करावा एवढी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की जवळजवळ बिल का आणलं याला सपोर्टिंगच सगळे बोलतायत, त्याची संख्या. आता याच्यामध्ये कोण कोण आहेत, म्हणजे का कसं काय असं होईल? मुळात अध्यक्ष जे आहेत ते उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत. विद्यापीठाचा दादा, हे अमेंडमेंट बिल आहे ना, अमेंडमेंट बिल आहे. मग आपण मला वाटतं जो प्रश्न केलाय तो मूळ बिलावरचा केलेला आहे. एक मिनिट ऐका तर खरं, यात जी अमेंडमेंट मागितलेली आहे ती जी पदं वाढवण्यासाठी आहेत, त्यात मला वाटतं एक कॉस्ट अकाउंटंट आणि एक चार्टर्ड अकाउंटंटचा वाढवायचा आहे, आणि डायरेक्टर ऑफ आयुष आणि डायरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशन यांना त्या समितीवरती घेण्यासंदर्भात हे मर्यादित बिल आहे. त्यामुळे मला वाटतं त्या विषयावरती बोलणं जास्त उचित राहील की त्यात आपल्याला अजून काय ऍडिशन करायची आहे, कमी करायची आहे, ते प्रश्न विचारणं जास्त संयुक्तिक राहील. बोला आपण. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र विनाअनुदानित खासगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश शुल्क यांचे विनियमन सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. त्याआधी माननीय रवींद्र वायकरांनी याला समितीकडे पाठवा असा प्रस्ताव मांडला, तो मागे घेण्याची पण विनंती करतो. ठीक आहे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र दादांची विनंती ते काय नामंजूर करणार नाहीत, मागे घेणार ना. झालं, चला आता झालं. आता काय 2 मिनिटं. महोदय 2 मिनिटं रेकॉर्डवर चुकीचं जाईल. त्यांनी नाही दादा, सगळ्यांच्या ह्याच्यासाठी बोलते. रेकॉर्डवर चुकीचं जाईल. ते जे म्हणलेत की खर्च फुगवून सांगितले जातात आणि त्यानुसार फी वाढवून दिली जाते, तसं होत नाही अध्यक्ष महोदय. एक नियमावली आहे आणि त्या नियमावलीच्या बाहेर कधीही फी अलाउड करतच नाहीत. ते खर्च पण त्यांच्या नियमावलीत बसणारे तेवढेच ते घेतात. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया. नाही झालं. आता काय प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र विना अनुदानित खासगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.